Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Okay. Hello, please tell me about the sound and screen. Yes, it is clear. Girish, thank you. Now start the chemical bonding. तर आज आपण केमिकल बॉन्डिंग चॅप्टर पाहतोय. लास्ट लेक्चर मध्ये आपण नंबर 1 पार्ट कंप्लीट केलता केमिकल बॉन्डिंग बद्दल. ओके अरमान, थँक्यू. देन नाउ स्टार्ट द केमिकल बॉन्डिंग. तर केमिकल बॉन्डिंग मध्ये 4 पार्ट आहे. तर त्यामध्ये नंबर 1 पार्ट आपण आय थिंक हे सर्व कंप्लीट केले ना, फक्त 2 पार्ट बाकी राहिलेत त्याचे. तर नंबर 1 आहे दॅट्स ऑक्टेट रूल. करेक्ट, ऑक्टेट रूल. त्यानंतर दॅट्स अ फॉर्मल चार्ज. ओके. आणि सेकंड पार्ट मध्ये व्हीबीटी, व्हॅलन्स बॉन्ड थेअरी. व्हॅलन्स बॉन्ड थेअरी, हायब्रिडायझेशन. आणि अजून एक पार्ट आहे व्हीएसईपीआर थेअरी. व्हीएसईपीआर थेअरी. आणि ओके, नंबर 3 पार्ट मध्ये सॉरी दॅट्स ऑक्टेट रूल, नंतर फॉर्मल चार्ज, व्हीबीटी, हायब्रिडायझेशन, व्हीएसईपीआर. दॅट्स अ डायपोल मुवमेंट. डायपोल मुवमेंट. ओके, 3rd पार्ट मध्ये. आणि 4th पार्ट मध्ये एमओटी, मॉलिक्युलर ऑर्बिटल थेअरी. ओके, तर असे 4 पार्ट आहे प्लीज याचे. तर प्लीज नोट करून घ्या. केमिकल बॉन्डिंग हॅव्हिंग द 4 पार्ट्स. नंबर 1 ऑक्टेट रूल, फॉर्मल चार्ज. Second part is the VBT, valence bond theory, hybridization, VSEPR theory. Number 3rd part is the dipole moment. आणि नंबर 4th part is the MOT, molecular orbital theory. Then त्यापैकी octet rule हा आपला कंप्लीट झाला. octet rule, formal charge completed in the last lecture. Now start the VBT. आज आपण VBT पाहणार आहे. व्हॅलन्स बॉन्ड थेअरी, hybridization आणि VSEPR theory, valence cell electron pair repulsion theory with respect to the that's the number of the valence electron and geometry and the shape of the molecules. ओके, तर हा सर्व पार्ट आपण आज पाहणार आहे केमिकल कशामध्ये, दॅट्स व्हीबीटी मध्ये. नाउ स्टार्ट द 1 बाय 1. तर बिफोर टू स्टार्ट द दॅट्स केमिकल बॉन्डिंग, व्हीबीटी अँड हायब्रिडायझेशन, आपण काही सिनॉप्सिस नोट चेक करू. म्हणजे तुम्हाला सोपं असेल की तुम्ही क्वेश्चन इझी सॉल्व्ह करू शकता. ओके, त्यामध्ये दॅट्स नंबर 1 ॲज अ बॉन्ड पॅला. ओके, दॅट्स अ बॉन्ड. ओके, जॉईंट झाले सर्व. बेसिक प्रिन्सिपल ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री उद्या. ठीक आहे, हा वेळ भेटला तर घेऊ नक्की, शुअर. देन तर यामध्ये बॉन्ड पॅरामीटर्स आहे. हा, झालेत का जॉईंट आपण. बॉन्ड पॅरामीटर्स. तर पहा यामध्ये जो बॉन्ड पॅरामीटर्स आहे, दिस इज अ पॅरामीटर ऑफ द दॅट्स अ कोव्हॅलंट बॉन्ड. आणि बॉन्ड पॅरामीटर तुम्हाला तुमच्या सिलेबस मध्ये तर नंबर 1 आहे दॅट्स बॉन्ड एनर्जी. तर बॉन्ड एनर्जी ऑल्सो नोन ॲज अ बॉन्ड एन्थॅल्पी. बॉन्ड एनर्जीला अजून एक नाव आहे बॉन्ड एन्थॅल्पी. इट इज अमाउंट ऑफ एनर्जी रिक्वायर्ड टू ब्रेक द 1 मोल ऑफ द बॉन्ड्स. तर तुम्हाला बॉन्ड ब्रेक करायचे असेल तर इट इज नोन ॲज अ बॉन्ड एन्थॅल्पी. सो सिम्पल. आणि जनरल इट इज एक्सप्रेस इन द किलो जूल पर मोल. तर इट इज दॅट्स लार्जर दॅन द बॉन्ड डिसोसिएशन एनर्जी स्ट्रॉंगर विथ द बॉन्ड ऑफ द मॉलिक्युल्स. ठीक आहे, माहिती सर्व तुम्हाला. त्यानंतर बॉन्ड एन्थॅल्पी डिपेंड्स ऑन द साइज ऑफ ॲटम अँड मल्टिप्लिसिटी ऑफ द बॉन्ड. तर एक 2 इम्पॉर्टंट पॉईंट्स आहे. देन त्यानंतर ओके, यांच्यामध्ये पहा तुम्ही जर काही ऑब्झर्व केलं तर हे एक्झाम्पल तुम्हाला विचारतात. हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन. त्यांच्यामध्ये सिंगल बॉन्ड आहे, हा डबल बॉन्ड आहे, ट्रिपल बॉन्ड आहे. म्हणजे सर्वात जास्त एनर्जी कोणाला लागेल, नायट्रोजनला लागेल, नंतर ऑक्सिजनला आणि नंतर हायड्रोजनला. ठीक आहे, फक्त एवढं लक्षात ठेवाय, नायट्रोजन, ऑक्सिजन आणि हायड्रोजन. का, बिकॉज ऑफ द मल्टिप्लिसिटी ऑफ द बॉन्ड. ठीक आहे. जनरली हे एक्झाम्पल तुम्हाला विचारता, विच ऑफ द फॉलोइंग बॉन्ड इज अ स्ट्रॉंग बॉन्ड. तर नायट्रोजन मधला बॉन्ड हा स्ट्रॉंग आहे कारण तो ट्रिपल बॉन्ड आहे. इट इज अ ट्रिपल बॉन्ड. बॉन्ड लेंथ. तर बॉन्ड लेंथ इट इज अ डिस्टन्स. तर ॲक्च्युअली ते इक्विलिब्रियम डिस्टन्स असणार आहे बिटवीन द न्यूक्लियर ऑफ द 2 बॉन्डेड आयटम्स इन अ मॉलिक्यूल.
तर जनरली बॉन्ड लेंथ इट इज मेजर इन द पिकोमीटर, अँगस्ट्रॉन युनिट्स आहे. आणि एक माहिती आहे तुम्हाला की 1 अँगस्ट्रॉन इज इक्वल टू 10⁻⁻10 मीटर आणि 1 पिकोमीटर इज इक्वल टू 10⁻12 मीटर. ठीक आहे, तर हे एक लक्षात ठेवा आपण. देन इट इज यूज टू then how to determine that's the bond length? It is by using the spectroscopy, electron diffraction technique and X-ray diffraction, XRD असं बोलतात, बरोबर का. Then the bond length depends upon, generally bond length depends upon size of atom, size काय असणार आहे, and multiplicity of the bond, याच्यावर हे डिपेंड असणार bond length. Bond enthalpy inversely proportional to bond length. तर प्लीज हा एक पॉइंट नोट करून घ्या. ओके, दिस इज इम्पॉर्टंट. यानंतर नेक्स्ट पार्ट असणार आहे बॉन्ड अँगल. तर व्हॉट इज बाय द बॉन्ड अँगल? बॉन्ड अँगल अ डिफिनाइट अँगल एक्झिस्ट बिटवीन द टू कोव्हलंट बॉन्ड्स. दोन दॅट्स अ केमिकल बॉन्ड आहे, त्यांच्यामध्ये जो बॉन्ड अँगल आहे, तर दिस इज टर्म ॲज दॅट्स अ बॉन्ड अँगल आणि इट इज जनरली मेजर इन द डिग्रीज, मिनिट्स अँड सेकंड्समध्ये. ठीक आहे, द बॉन्ड अँगल डिटरमाइन that's the shape of the molecule. It is very important. Bond angle helps in determining the shape of the molecule. Okay, this is the bond angle. या वर्षीची एक्झाम सोहम गेल्या वर्षी सारखीच असेल, 2021, जस्ट लाईक 2021. पण 21चे पेपर अवघड होते, तुम्ही सांगता इझी पेपर आहे, मग इझी असेल. ओके, जस्ट लाईक द लास्ट इयर 2021च्या पेपर सारखी लेवल असेल. बॉन्ड अँगल, बॉन्ड ऑर्डर. बॉन्ड ऑर्डर इट इज द नंबर ऑफ बॉन्ड्स बिटवीन द टू बॉन्डेड ॲटम्स. तर नंबर ऑफ दोन ॲटम्स मध्ये नंबर ऑफ बॉन्ड जे असेल, तर दिस इज टोटल डिरेक्टली द नंबर ऑफ बॉन्ड बिटवीन द टू बॉन्डेड ॲटम्स, नोन ॲज अ बॉन्ड ऑर्डर. आणि बॉन्ड ऑर्डर जर का इंक्रीज झाली, इंक्रीज इन द बॉन्ड ऑर्डर, बॉन्ड एन्थॅल्पी इंक्रीजेस, बॉन्ड लेंथ डिक्रीजेस. स्टॅबिलिटी ऑफ द मॉलिक्यूल कॅन बी नोईंग बाय युझिंग द बॉन्ड ऑर्डर. जेवढी जास्त बॉन्ड ऑर्डर असेल तेवढा मॉलिक्यूल स्टेबल असेल. हायड्रोजन इज अ 1, हायड्रोजन 1 आहे, ऑक्सिजनमध्ये 2 आहे. नंतर दॅट्स अ बॉन्ड ऑर्डर बिटवीन 2 कार्बन ॲटम, ॲसिटिलीन 3 असणार आहे. आणि CO मध्ये देर आर द 3 शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन, हिन्स द बॉन्ड ऑर्डर 3. कार्बन मोनॉक्साईड मध्ये बॉन्ड ऑर्डर 3 असते, हा लक्षात ठेवा, कारण C ट्रिपल बॉन्ड O, बरोबर. दिस इज अ कार्बन. नायट्रोजन मधली बॉन्ड ऑर्डर दॅट्स 3 असते, नायट्रोजन ट्रिपल बॉन्ड नायट्रोजन. आयन्स अँड आयसोइलेक्ट्रॉनिक मॉलिक्यूल हॅव द सेम बॉन्ड ऑर्डर. तर हा पॉइंट लक्षात ठेवा, दिस इज IMP. जे आयसोइलेक्ट्रॉनिक असतात त्यांच्यामध्ये बॉन्ड ऑर्डर सेम असते. हे मॉलिक्यूल्स घ्या, NO CO NO+ बॉन्ड ऑर्डर 3 आहे आणि F2O2- बॉन्ड ऑर्डर किती आहे? 1. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर हे तुम्हाला विचारते ना MHT-CET 2022ला, तर प्लीज इथे नोट करून घ्या आपण. हे दोन विचारतील तुम्हाला एक्झाम्पल. बॉन्ड ऑर्डर किती असेल? N2CO NO+ F2O2- आणि N2 ची बॉन्ड ऑर्डर किती आहे? 3 आहे, बरोबर का? 3. हा, त्यानंतर ह्या चॅप्टरमध्ये पाहता ऍक्च्युली हा जो VBTचा कन्सेप्ट आहे हा भरपूर मोठा आहे, व्हॅलन्स बॉन्ड थेरी. तर ऍक्च्युली त्यामध्ये व्हॅलन्स बॉन्ड थेरीमध्ये नंबर 1 पॉस्टुलेट्स ऑफ व्हॅलन्स बॉन्ड थेरी, त्यानंतर इंटरॅक्टिंग फोर्सेस ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड फॉर्मेशन आहे आणि त्याच्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी डायग्राम आहे फॉर हायड्रोजन मॉलिक्युल्स. नंतर टाइप्स ऑफ ओव्हरलॅप आहे. हा चॅप्टर भरपूर मोठा आहे, म्हणजे भरपूर मोठा कंटेंट आहे हा. SS ओव्हरलॅप आहे, बेस्ट एक्झाम्पल हायड्रोजन आहे. PP ओव्हरलॅप आहे, F2 मॉलिक्युल्स आहे. SP ओव्हरलॅप आहे, HF मॉलिक्युल्स आहे. तर दीज आर द एक्झाम्पल्स. जनरली तुम्हाला हॅबिटायशन मध्ये विचारतात. HF हा पोलर मॉलिक्यूल, व्हाईट इज HF इज अ पोलर, हा आपण लास्ट लेक्चरला पण पाहिला हा पॉईंट. इम्पॉर्टन्स ऑफ VBT एक पॉइंट्स आहे, लिमिटेशन्स ऑफ VBT पण आहे. फेल्युअर ऑफ द VBT अँड नीड फॉर द कन्सेप्ट ऑफ हॅबिटायशन, तर हा एक कन्सेप्ट आहे यामध्ये. नंतर VSEPR थेरीमध्ये दॅट्स त्यांचे पॉस्टुलेट्स आहे आणि ऍप्लिकेशन टू डिटरमाइन द मॉलिक्युलर स्ट्रक्चर. त्यामध्ये अमोनिया असेल, वॉटर, ClF3 BrF3, हे सर्व एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. जे एक्झाम्पल मी ते लिस्टिंग केले त्याच्या तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन असतात पर्टिक्युलरली. आणि त्याच्यानंतर हॅबिटायशनचा पार्ट आहे. तर हॅबिटायशनमध्ये व्हॉट इज द स्टेप्स इन्व्हॉल्व इन हॅबिटायशन. तर हॅबिटायशनमध्ये कोणकोणत्या स्टेप्स इन्व्हॉल्व आहे? फॉर्मेशन ऑफ अन एक्साइटेड स्टेट आहे नंबर 1, मिक्सिंग अँड रिकास्टिंग सेकंड स्टेप,
ओरिएंटेशन ऑफ हायब्रिड ऑर्बिटर थर्ड स्टेप, नंतर एनर्जी ऑर्बिटर्स अँड इसेन्शियल कंडिशन फॉर हायब्रिडायझेशन, असे वेगवेगळे 5 पॉईंट्स आहे अंडर द स्टेप्स इन्व्हॉल्व इन हायब्रिडायझेशन. त्यानंतर सायलेंट फीचर्स ऑफ द हायब्रिडायझेशन, हायब्रिडायझेशनचे काही सायलेंट फीचर्स पण पाहणार आहे आपण त्यामध्ये. आणि टाईप ऑफ हायब्रिडायझेशन अँड जिओमेट्री ऑफ द मॉलिक्युल्स. तर तुमच्या सिलेबसमध्ये कोणकोणते हायब्रिडायझेशनचे टाईप्स आहे. sp3चं की तुम्हाला एक्झाम्पल मिथेन, अमोनिया, वॉटर आहे. sp2 हायब्रिडायझेशनमध्ये दॅट्स इथिलीन, बोरॉन ट्रायफ्लोराइड आहे. sp मध्ये ॲसिटिलीन आहे आणि दॅट्स बेरिलियम डायफ्लोराइड आहे. ओके, हे एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर काय असणार आहे, सिग्मा बॉन्ड अँड पाय बॉन्ड म्हणजे काय, व्हॉट इज मी बाय द सिग्मा अँड पाय बॉन्ड, त्यांचं डिस्टिंक्शन आहे, डिस्टिंग्विश बिटवीन सिग्मा अँड पाय बॉन्ड. तर जनरली हे क्वेश्चन तुम्हाला बोर्डला विचारतात पर्टिक्युलरली, पण हे तुम्हाला पॉईंट्स माहीत पाहिजे ट्रू फॉल्समध्ये किंवा करेक्ट इनकरेक्टमध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला हायब्रिडायझेशन इन्व्हॉल्विंग द डी ऑर्बिटर्स पण आहे, त्याचे एक्झाम्पल्स असतात तुम्हाला. आणि हायब्रिडायझेशन इन्व्हॉल्विंग द डी ऑर्बिटर्समध्ये DSP2, sp3d, sp3d2, sp3d2 किंवा d2sp3 आणि देन sp3d3. तर असे हे तुम्हाला टोटल 5 डी ऑर्बिटल इन्व्हॉल्विंग हायब्रिडायझेशनचे. आणि हे सर्व कोऑर्डिनेशनमध्ये पण आहे, आठवते तुम्हाला कोऑर्डिनेशन चॅप्टर. त्यामुळे ह्या चॅप्टरचा बराचसा पार्ट कोऑर्डिनेशन चॅप्टरमध्ये पण इन्व्हॉल्व आहे. हायब्रिडायझेशन ऑफ द डी ऑर्बिटल ना, त्याचे हे सर्व एक्झाम्पल्स आपण तिकडे पण पाहिलेत ना, आठवते का तुम्हाला. सेम ॲज इट इज एक्झाम्पल दिसतील तुम्हाला. ठीक आहे, पण इथे पण इम्पॉर्टंट आहे. हो बरोबर आदित्य. देन नाव स्टार्ट द नेक्स्ट काय असणार यामध्ये, मॉलिक्युलर ऑर्बिटर थेरी. देन तर मॉलिक्युलर ऑर्बिटर थेरीमध्ये MOT. तर MOT मध्ये काय सायलेंट फीचर्स आहे, तर MOTचे सायलेंट फीचर्स आहे. आणि फॉर्मेशन ऑफ द मॉलिक्युलर ऑर्बिटर्स. तर मॉलिक्युलर ऑर्बिटर्स कसे तयार होतात, लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटर्स, LCAO म्हणजे काय, लिनियर कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटर्स. तर दिस इज स्टँड फॉर द LCAO आणि इट इज बाय युझिंग द ॲडिशन और बाय सबस्ट्रॅक्शन मेथड्स. तर असे 2 फॉर्मेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल आहे. ॲटॉमिक ऑर्बिटर्स कंबाईन झाले देन 2 फॉर्म द मॉलिक्युलर ऑर्बिटर्स. ऑलवेज रिमेंबर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. नेक्स्ट इज द कंडिशन्स फॉर कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटर्स. तर ते एक पॉईंट्स इथे इन्व्हॉल्व आहे. नेक्स्ट इज द टाइप्स ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटर्स. हे पूर्ण MOT मध्ये लक्ष द्या. टाइप्स ऑफ मॉलिक्युलर ऑर्बिटल, त्यामध्ये सिग्मा मॉलिक्युलर ऑर्बिटल, पाय मॉलिक्युलर ऑर्बिटल अँड डेल्टा मॉलिक्युलर ऑर्बिटल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर हे IMP आहे, लक्ष द्या. आपण MOT मध्ये पण पाहणार आहे, पण जस्ट फक्त पॉईंट नोट करून घ्या आपण. एनर्जी लेवल डायग्राम फॉर मॉलिक्युलर ऑर्बिटल्स माहीत असेल तुम्हाला. त्यामध्ये सिग्मा 1s2, पाय स्टार, सिग्मा पाय, बरोबर की नाही, असं नोट करता तुम्ही. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन अँड मॉलिक्युलर बिहेवियर ते एक आपण पाहणार. स्टॅबिलिटी ऑफ मॉलिक्युल्स एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्याचा बॉन्ड ऑर्डर पण आहे. नेचर ऑफ द बॉन्ड, तो बॉन्ड कोणत्या नेचरमध्ये असणार, त्याची बॉन्ड लेंथ काय आणि मॅग्नेटिक नेचर काय. मॅग्नेटिक नेचरमध्ये तुम्हाला 2च पार्ट आहे, एक तर तो डायमॅग्नेटिक आहे का पॅरामॅग्नेटिक आहे. इट इज डायमॅग्नेटिक और पॅरामॅग्नेटिक. तर असे 2 पार्ट असणार यामध्ये. ओके. देन आणि त्यानंतर बॉन्डिंग इन सम होमोन्यूक्लिअर डायटॉमिक मॉलिक्युल्स आहे. तर तुम्हाला जनरली एवढे मॉलिक्युल्सचं तुम्हाला बॉन्डिंग आहे. हायड्रोजन, हेलियम, लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन अँड द निऑन, यांचे तुम्हाला मॉलिक्युलर ऑर्बिटल्स आहे. आणि ते मॉलिक्युलर ऑर्बिटल्स कसे असतात तर ते तुम्ही तिथे पाहू शकता MOT मध्ये. ठीक आहे, आपण पाहणार MOT मध्ये डिटेलमध्ये, पण ॲटलिस्ट यू शुड नो दिस वन. देन त्यानंतर आहे दॅट्स अ नंबर 1 पार्ट. तर एवढा सर्व पार्ट त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे पहा. देन नंबर 1 ॲज अ व्हॅलन्स बॉन्ड थेरी. The valence bond theory was proposed by the Hitler and London. This is the name of scientists in the 1927 on the basis of the wave that's the wave mechanical of electrons. So that's a wave theory. त्याचे according to Hitler London ही valence bond theory estimate केली. And this was a famous right now. Next further in the 1931 further extended by the Paulis and Slater. तर हे पॉलिस आणि स्लायटर सायंटिस्ट आहेत, त्यांनी ती एक्सटेंड केली. And this theory account the directional nature of the covalent bond. तर जे कोव्हलंट बॉन्ड असतात ते डिरेक्शनल नेचर असतात. इट हॅज अ पर्टिक्युलर डिरेक्शन, X axis, Y axis or the Z axis. Okay, was explained by the Paulis and Slater in 1931. So this is very important. Next is the postulates of the VBT, valence bond theory. That's a covalent bond is formed only when the half-filled orbital of the 2 atoms overlap each other. Generally हे तुम्हाला इथे विचारतात ट्रू फॉल्स मध्ये, करेक्ट इनकरेक्ट मध्ये.
म्हणजे ह्या चॅप्टरचा जो थेरॉटिकल कंटेंट आहे हा पर्टिक्युलरली तुम्हाला ट्रू फॉल्स करेक्ट इनकरेक्ट इथेच विचारला जातो. ठीक आहे, त्यामुळे प्लीज हे तुम्हाला माहीत असावा. जर माहीत असेल तरच तुम्ही ते ट्रू फॉल्स करेक्ट करू शकता ना. Each overlapping atomic orbital should contain an unpaired electron with opposite spin. The overlapping of atomic orbital must have nearly same energy. म्हणजे त्यांची एनर्जी सारखी पाहिजे ॲटॉमिक ऑर्बिटलसाठी, ओव्हरलॅपिंगसाठी. लक्ष द्या. इलेक्ट्रॉन स्पिन आर न्यूट्रलाइज. ज्यावेळेस बॉन्डिंग होणार आहे इलेक्ट्रॉन स्पिन न्यूट्रलाइज होणार आहे. म्हणजे काय होणार आहे, इलेक्ट्रॉन गेट पेअर्ड अँड द ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल टेक्स प्लेस. देन दॅट्स ड्युरिंग द ओव्हरलॅप ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल द इलेक्ट्रॉन डेन्सिटी इंक्रीज होणार आहे. इलेक्ट्रॉन डेन्सिटी इंक्रीजेस बिटवीन द न्यूक्लियर ऑफ द टू बॉन्डेड आयटम्स. तर प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या. आपण याच्यामध्ये थेरॉटिकल कन्सेप्ट जास्त आहे पण तुम्हाला तो रीड करायला लागेल. दिस रिझल्ट्स इन द लिबरेशन ऑफ द एनर्जी अँड इंक्रीज इन द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस बिटवीन द आयटम्स. ऑलवेज रिमेंबर therefore this is the bond between the minimize the potential energy and maximum stability. तर त्याला काय पाहिजे, कमीत कमी मिनिमम एनर्जी पाहिजे आणि मॅक्झिमम स्टॅबिलिटी पाहिजे. ओके. देन यानंतर काय असणार आहे, द नंबर ऑफ कोव्हलंट बॉन्ड्स आहे. तर जे नंबर ऑफ कोव्हलंट बॉन्ड्स असतात तर ते किती असतात, दिस इज द नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन एवढे असतात. जेवढे नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स असतात तेवढ्याच त्यांच्यामध्ये कोव्हलंट बॉन्ड तयार होणार आहे. ऑलवेज रिमेंबर हा. अँड देअरफॉर दॅट्स ईच ॲटॉमिक ऑर्बिटल एक्सेप्ट द एस ऑर्बिटल की ऑल ऑर्बिटल्स हॅव इन द पर्टिक्युलर डिरेक्शन. त्यांना एक पर्टिक्युलर डिरेक्शन आहे. ओके. अँड देअरफॉर द ॲटॉमिक ऑर्बिटल possesses द डिरेक्शनल कॅरेक्टरिस्टिक्स. ॲटॉमिक ऑर्बिटलला काय असणार आहे, डिरेक्शनल कॅरेक्टरिस्टिक असणार आहे. तर हे सर्व जे पॉईंट्स हे नोट करून घ्या आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट की ज्यावेळेस क्वेश्चन ट्रू फॉल्स करेक्ट इनकरेक्ट असेल त्यावेळेस तुम्ही हे पॉईंट तुम्ही रिमेंबर करू शकता. नेक्स्ट इज द जिओमेट्री ऑफ द मॉलिक्यूल्स. ओके. that's decided by the directional nature. तर जनरली दॅट्स द जिओमेट्री ऑफ मॉलिक्यूल्स हे डिरेक्शनल ओरिएंटेशन ऑफ द ओव्हरलॅपिंग ऑर्बिटल असणार आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट इम्पॉर्टंट. इव्हन हा व्हीबीटी मध्ये पण आपण पाहतो. इम्पॉर्टन्स ऑफ द व्हीबीटी मध्ये व्हीबीटी इंट्रोड्यूस द 5 न्यू कन्सेप्ट इन द केमिकल बॉन्डिंग. दॅट्स द इम्पॉर्टन्स ऑफ द व्हॅलन्स बॉन्ड थेरी. ओके. ही इंट्रोड्यूस द दॅट्स द शिल्डिंग इफेक्ट ऑफ इलेक्ट्रॉन. हे विचारलं, लक्ष द्या. हे MHT-CET 2020ला ओके दॅट्स 21 मध्ये विचारलेला क्वेश्चन आहे. 2021ला शिल्डिंग इफेक्ट ऑफ इलेक्ट्रॉन, डिलोकलायझेशन ऑफ इलेक्ट्रॉन. Okay, then the essential covalent character of the covalent bond, the presence of partial ionic nature and concept of resonance and connection between the resonance energy and the molecular stability. तर हे पॉइंट करेक्ट इनकरेक्ट मध्ये विचारले 2021ला MHT-CET मध्ये. ओके गिरीश, हा वेळ भेटला तर नक्की घेऊ आपण. ऑल फॉर्म्युले फिजिकलचे ना, फिजिकलचे न्यूमेरिकल्स. ठीक आहे. लिमिटेशन्स ऑफ VBT. VBT only explain the formation of the covalent bond in which the shared pair of electron comes from the two combining atoms. No explanation for the formation of the coordinate covalent bond. जे coordinate covalent bond असतात त्यांच्याबद्दल VBT मध्ये काहीच एक्सप्लेनेशन नाहीये. ओके, अंडरस्टूड. तर therefore the VBT fails to explain the that's a coordinate covalent bond, that is dative bond. According to VBT molecule नुसार ही ऑक्सिजन हा डायमॅग्नेटिक आहे. Oxygen molecules diamagnetic according to VBT, but it is a realistic that's oxygen is a paramagnetic. Oxygen हा paramagnetic आहे. Experimentally it is found that it is paramagnetic, but this could not explain by the VBT. It explained by the MOT. Therefore the VBT fails to explain the paramagnetism of oxygen molecule. So this is very very important. So please हे note करून ठेवा. VBT fails to explain the paramagnetism of oxygen molecule, and who explain the oxygen is a paramagnetic? MOT. MOT is explain the oxygen it is paramagnetic. तो हे विचारलं गेला क्वेश्चन आहे हा. तर ओके दॅट्स व्हॉट इज द लिमिटेशन्स और द ड्रॉबॅक्स ऑफ द VBT. VBT fails to explain the bonding in electron deficient molecules. जे इलेक्ट्रॉन डेफिशियंट मॉलिक्यूल्स असतात, फॉर एक्झाम्पल डायबोरेन. तर डायबोरेन मध्ये बॉन्डिंग काय असणार आहे आणि त्यांच्यामध्ये टू सेंटर. ओके दॅट्स हाऊ मेनी दॅट्स 2 इलेक्ट्रॉन 2 सेंटर इलेक्ट्रॉनिक बॉन्ड असणार आहे. पण ते बॉन्ड कसे असतात, तर दिस इज बिकॉज ऑफ द दॅट्स अ कोऑर्डिनेट बॉन्ड.
and therefore the VBT could not explain the that's coordinate bond or the dative bond. Therefore VBT fails to explain the bonding in electron deficient molecules. तर जे इलेक्ट्रॉन डेफिशियंट मॉलिक्यूल्स आहे जस्ट लाईक द डायबोरेन, तर डायबोरेन मध्ये जी केमिकल बॉन्डिंग आहे तर ती एक्सप्लेन करू शकले नाही. ओके, ओके. देन निक काय सांगितलं, केमिस्ट्री 12ला मी PYQs करतो, पण जेव्हा पेपर देतो तेव्हा काही लक्षात द्या, ऍक्च्युली ते पेपर त्या लेवलला सेट होत नसतील. मग हा एक लक्ष द्या निक मी काय सांगतोय आपल्याला की आपण जे पेपर देत आहे ते पेपर सीईटी लेवलला सेट होत नसतील. मग याचा अर्थ ते पेपर काहीतरी वेगळेच काहीतरी सेट होत आहे. हा निक मी बोलतोय आपल्याशी की आपण जे हो हा यस निक आपण काय करताय की जो पेपर देताय ना आपण, तर तो पेपर त्या लेवलला सेट होत नसेल. हो, ते काहीतरी वेगळे पेपर तुम्हाला एक लक्ष द्या, जे मॉक टेस्ट घेतात ना ऍक्च्युली ते पेपर व्यवस्थित सेट करत नसतील. काही पण क्वेश्चन कोणते पण टाकत असतील. ऍक्च्युली तुमचा पेपर सेटिंग हे MHT-CET 2021 लेवलला झाला पाहिजे ना, बरोबर. आपण जे क्वेश्चन घेतोय ते सर्व 2021चे तुम्ही पाहता ना, 2021 डेट असतात, शिफ्ट पण मेन्शन केले असते. तर दिस इज दॅट्स ऑथेंटिक पेपर ना, तर त्याच्या पेपरच्या नुसार सेटिंग झालं पाहिजे. पेपरमध्ये काही पण पेपर टाकतात, कॉपी पेस्टेड असतात पेपर मोस्टली टाइम, आणि काय करतात की ती लेवल मेंटेन करत नाही. बरोबर. ओके, हा चला घ्या लवकर, आपण हे नोट करून घ्या. हा तर यामध्ये दॅट्स VBT, हा हे पॉइंट नोट करून घ्या. VBT कुड नॉट एक्सप्लेन द, आणि आपला अजून अभ्यास बाकी निक. हा निक आपला अभ्यास अजून बाकी, याचा अर्थ की तुम्हाला अजून अभ्यास करायला लागणार आहे. येस, ओके. चला बरोबर, चला घ्या आपण पुढे. नेक्स्ट इज दॅट्स इंटरॅक्टिंग फोर्सेस इन द कोव्हॅलेंट बॉन्ड फॉर्मेशन. तर जे इंटरॅक्टिंग फोर्सेस असतात, इंटरॅक्टिंग फोर्सेस इन द कोव्हॅलेंट बॉन्ड फॉर्मेशन. हा संजय, ओके ठीक आहे, चांगलं आहे. पण ऍक्च्युली पहा क्वेश्चन सॉल्व्ह करतायत का 2021 ओके. MCQ सॉल्व्ह झाले पाहिजे. इम्पॉर्टंट पार्ट हा आहे की MCQ सॉल्व्ह होत असेल तर मग चांगलं आहे. हा निक काय, हा बरोबर करेक्ट निक, आपल्याला फॉर्म्युले रिवाइज करावे लागणार आहे आपल्याला. हो, आणि थोडा स्टडी वाढवायला लागेल तुम्हाला. थोडा वाढवा ना, एक तास अभ्यास वाढवा आपण. ठीक आहे. हा, नाउ स्टार्ट द इंटरॅक्टिंग फोर्सेस इन द कोव्हॅलेंट बॉन्ड फॉर्मेशन. तर दीज आर द इंटरॅक्टिंग फोर्सेस. द इंटरॅक्टिंग फोर्सेस आर ड्यू टू द जनरली हे पर्टिक्युलर काय असणार आहे, तर दिस इज द अट्रॅक्टिव्ह फोर्सेस अँड रिपल्शन टाइप ऑफ फोर्सेस. पर्टिक्युलरली तर रिपल्शन बिटवीन द टू न्यूक्लियाय, कारण त्यांच्यामध्ये न्यूक्लियसमध्ये काय असणार आहे, रिपल्शन असणार आहे, आणि इलेक्ट्रॉन मध्ये काय असणार आहे, दॅट्स अट्रॅक्टिव्ह फोर्सेस असणार. पहा ह्या पद्धतीनं न्यूक्लियस मध्ये काय रिपल्शन फोर्सेस आहे. दिस इज R स्टँड फॉर रिपल्सिव्ह फोर्सेस आणि A स्टँड फॉर अट्रॅक्टिव्ह फोर्सेस. तर देर इज अ रिपल्शन बिटवीन द इलेक्ट्रॉन, न्यूक्लियस and electron, but there is a attraction between the nucleus of the one atom
an electron of the another atom and the vice versa or the converse nucleus of the second atom and electron of the first atom, there is a attractive forces. And if the attractive forces, पहिलं नोट केलं मी, फोर्स ऑफ रिपल्शन आहे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. And if the attractive forces overcome the repulsive forces, then and only then bond formation takes place. Understood everyone? तर प्लीज आपलं ही डायग्राम समजली का काय ऍक्च्युली? ओके, हे जर का दोन ऍटम असेल तर ह्या दोन ऍटम मध्ये बॉन्ड कधी तयार होऊ शकेल? तर दॅट्स when the two atoms take part in the bonding formation, then and only then if the attractive forces overcome the repulsion forces. अट्रॅक्शन स्ट्रॉंग असेल त्यांच्यामध्ये, अट्रॅक्शन स्ट्रॉंग असेल तरच ओव्हरलॅपिंग होणार आहे. रिपल्शन स्ट्रॉंग असेल तर ओव्हरलॅपिंग होणारच नाही, आणि ओव्हरलॅपिंग झालं नाही तर बॉन्ड फॉर्मेशन पण होणार नाहीये. Therefore that's if the attractive forces overcome the repulsion forces, then and only then bond formation takes place. Okay, then now start the next part. Okay, that's a potential energy diagram. Actually आता ही potential energy diagram for hydrogen molecule तुम्हाला लक्षात ठेवायला लागेल. याच्यावर एकदा क्वेश्चन विचारला गेला, जनरली ती इझी, काही अवघड नाही एवढी. पहा, दिस इज द पोटेन्शियल एनर्जी डायग्राम. ठीक आहे. हां, तर या ओके, इथे काय असणार आहे, ॲटम असणार ना, असे ॲटम ओव्हरलॅप होणार आहे. दिस इज द ओव्हरलॅपिंग ऑफ ॲटमिक ऑर्बिटल्स. ओके, आणि एनर्जी किती आहे, दॅट्स त्यांची बॉन्ड लेंथ किती आहे, 74 पिकोमीटर, हायड्रोजनसाठी पर्टिक्युलरली. ठीक आहे. याच्यावर क्वेश्चन तुम्हाला JEE मेन मध्ये विचारतात जनरली, इकडे नाही विचारत. MHT-CET मध्ये कमी क्वेश्चन असतात त्याच्यावर. हां, आता हे टाईप ऑफ ओव्हरलॅपिंग इम्पॉर्टंट आहे, टाईप ऑफ ओव्हरलॅपिंग. आणि टाईप ऑफ ओव्हरलॅपमध्ये दॅट्स अ टाईप्स ऑफ ओव्हरलॅप ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल. तर ॲटॉमिक ओव्हरलॅपिंग जर का असेल तर ते ॲक्च्युली दॅट्स ॲटॉमिक, ओके, बेस्ड ऑन द ॲटॉमिक ऑर्बिटल SS ओव्हरलॅप आहे. नेक्स्ट इज अ PP ओव्हरलॅप आहे, SS ओव्हरलॅप. नेक्स्ट इज अ PP ओव्हरलॅप. आणि नंबर थर्ड इज अ SP ओव्हरलॅप. दिस इज SP ओव्हरलॅप. आणि याची डेफिनेशन इम्पॉर्टंट नाही आहे, तर यासाठी तुम्हाला एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. तर तुमचे एक्झाम्पल चांगले पाहिजे ते. दॅट्स अ फॉर्मेशन ऑफ H2 मॉलिक्यूल. याचे एक्झाम्पल्स नेक्स्ट पेजला ठेवलेत मी. ठीक आहे. दॅट्स अ टाइप्स ऑफ द ॲटॉमिक ओव्हरलॅपिंग. नंतर काय, याचं एक्झाम्पल H2 मॉलिक्यूल आहे, F2 मॉलिक्यूल्स आहे, आणि ओके दॅट्स HF मॉलिक्यूल्स आहे. ठीक आहे. हां, आता पहा, इथे दिले मी फॉर्मेशन ऑफ हायड्रोजन मॉलिक्यूल्स. तर यांच्यामध्ये फॉर्मेशन ऑफ हायड्रोजन मॉलिक्यूल्समध्ये SS ओव्हरलॅप आहे. फॉर्मेशन ऑफ हायड्रोजन मॉलिक्यूल SS ओव्हरलॅप. तर हायड्रोजनचं 1s ऑर्बिटल आहे, इट इज ओव्हरलॅप विथ द 1s ऑर्बिटल ऑफ द अनदर हायड्रोजन ॲटम. सिग्मा बॉन्ड तयार होणार आहे. देन दिस इज स्टँड फॉर द हायड्रोजन हायड्रोजन H मॉलिक्यूल्स. ओके, दिस इज अ हायड्रोजन हायड्रोजन बॉन्ड. आणि असं जर का तुम्ही ऑब्झर्व केलं तर दिस इज अ HF मॉलिक्यूल्स. तर HF मॉलिक्यूलमध्ये काय असणार आहे, तर इन द HF मॉलिक्यूल्स SP ओव्हरलॅप टेक्स प्लेस. त्याच्यामध्ये व्हॅलन्स सेल भाग येणार ना. दिस इज अ 1s2. 1s2 हे फर्स्ट आहे, म्हणजे 2s2, 2px2, 2py2, 2pz1. मग हे 2pz ऑर्बिटल आहे, इट कंटेन द 1 अनपेड इलेक्ट्रॉन, 2pz1. आणि हे 2pz असेल दे इन्व्हॉल्व इन द बॉन्डिंग फॉर्मेशन. तर ते बॉन्डिंग मध्ये भाग घेणार आहे. अंडरस्टूड एव्हरीवन? मग दिस इज अ 1s1 हायड्रोजन 1s1, आणि फ्लोरिंग काय असणार आहे 2pz मध्ये. देअरफॉर देर इज अ 2pz1, आणि हे कोण, हायड्रोजन 1s1, बरोबर. दे अंडरगोज ओव्हरलॅप टू फॉर्म द बॉन्ड, अँड दिस इज अ HF बॉन्ड. तर हा बॉन्ड काय असणार आहे, HF बॉन्ड आहे. पहा, दिस इज HF बॉन्ड. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काय दिलंय मी ते, दॅट्स अ फॉर्मेशन ऑफ द F2 मॉलिक्यूल्स. तर F2 मॉलिक्यूल्स काय असणार आहे, फॉर्मेशन ऑफ F2. दिस इज अ PP ओव्हरलॅप. तर PP ओव्हरलॅप मध्ये, हा तेजस ऍक्च्युली तब्येत बरोबर नाही माझी, आवाज पाहताय ना तुम्ही. हो, तुमचं ऍक्च्युली MHT-CET कम्प्लीट करायला वेळ नाही, बरोबर की नाही. घ्यायचंय नीटचं पण ऍक्च्युली आता तब्येत खराब आहे माझी. घेणार आहे मी ते, देईन मी तुम्हाला नीटचं. ठीक आहे. ऍटलिस्ट तुम्हाला काही क्वेश्चन तरी प्रोव्हाइड करेन मी. ओके. फॉर्मेशन ऑफ F2. आणि एक लक्ष द्या, जर का पाऊस असाच राहिला, तेजस आय थिंक अजून कोणी विचारलं होतं
नीट बद्दल? तेजस आणि अजून कोण आहे? प्लीज रिप्लाय करा बरं की किती स्टुडंट नीटसाठी इंटरेस्टेड, म्हणजे नीटचा फॉर्म भरलाय त्यांनी आणि नीटचं हॉल तिकीट आलं आता त्यांचं. प्लीज सांगा बरं मला. हां तेजस, अजून कोण आहे? हां एक सांगू मी तुम्हाला की समजा पावसाची सिच्युएशन अशीच राहिली ना अजून एक दिवस, उद्या जर का असाच पाऊस पडला आजच्या सारखा, तर यस तुमची नीट एक्झाम 10 ते 15 दिवस पोस्टपोन्ड होऊ शकते. जर का पाऊस असाच पडला आजच्या सारखा, आज जसा पाऊस, आज काल जसा पाऊस झालाय तसा पाऊस जर का उद्या पण राहिला, तर तुमची जी संडेची एक्झाम आहे नीट एक्झाम UG, तर ती 10 ते 15 दिवस पोस्टपोन्ड होऊ शकते. पण अजून ऑफिशियल नाही हा, लक्ष द्या. अजून डिपेंड आहे पावसाची कंडिशन काय. ओके, नाउ स्टार्ट द F2 मॉलिक्युल्स. तर F2 मॉलिक्युल्स मध्ये, तर दिस इज द ओव्हरलॅपिंग ऑफ द ॲटॉमिक ऑर्बिटल्स. ओके, थँक्यू तेजस. देन तर त्यामध्ये ओके मॉलिक्युल्स काय, F2 मॉलिक्युल्स आहे, फ्लोरीन मॉलिक्युल्स आहे हा. देर इज ओव्हरलॅपिंग ऑफ द 2pZ1 अँड 2pZ सिग्मा बॉन्ड फॉर्मेशन. तर सिग्मा बॉन्ड फॉर्मेशन हे तयार होऊ शकेल. ठीक आहे. हॅबिडायशन मध्ये, तर हॅबिडायशन मध्ये लिनियस कार पॉलिंग्स आहे. तर ही एक्सप्लेन दॅट द हॅबिडायशन अँड स्लायटर. तर हे जे स्लायटर सायंटिस्ट आहेत त्यांनी, आणि दॅट्स कार लिनियस पॉलिंग, दिस इज द नेम ऑफ सायंटिस्ट, ही एक्सप्लेन द हॅबिडायशन कन्सेप्ट. तर त्यांनी हॅबिडायशन कन्सेप्ट एक्सप्लेन केली ती. आणि अकॉर्डिंग टू द प्रथमेश 12च्या चॅप्टरचे ना घेणार आहे आपण. हो थांबा आता थोडे अजून एक दोन दिवसानंतर घेऊ आपण, चालेल. फ्रॉम मंडे पासून घेऊ. ओके हां प्रथमेश, मंडे पासून घेऊ आपण. पण तुम्ही रिव्हिजन करा. ऑलरेडी 2021 तर कम्प्लीट करा आपण. 2021चे क्वेश्चन्स कम्प्लीट करा. ते झाले का मग आपण लगेच रिव्हिजन घेऊ. ठीक आहे. आणि एक चॅप्टर नाही घेणार आपण, पूर्ण फिजिकल घेऊ आपण. 6 चॅप्टरचा स्लॉट घेऊ एकदम. ठीक आहे. त्यानंतर हॅबिडायशन, इट इज अ प्रोसेस ऑफ द मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ द ॲटॉमिक ऑर्बिटल ऑफ द सेम ॲटम विथ स्लाइटली डिफरंट एनर्जीज. हे इम्पॉर्टंट आहे. स्लाइटली डिफरंट एनर्जी टू फॉर्म द इक्वल नंबर ऑफ न्यू ऑर्बिटल्स विथ इक्विवलेंट एनर्जी, मॅक्झिमम सिमेट्री अँड डिफरंट ओरिएंटेशन. तर प्लीज हे हॅबिडायशनची डेफिनेशन आहे, ही तुम्हाला ट्रू फॉल्सला विचारतील. अँड दॅट्स अ फेल्युअर ऑफ द VBT अँड द नीड टू ओके फॉर द कन्सेप्ट ऑफ हॅबिडायशन. हे आपण पाहिलंय पण इव्हन, बरोबर का. VBT ओके कोणत्या पॉईंटला फेल झालेली आहे आणि तिथे हॅबिडायशन कन्सेप्ट आलेली आहे. ठीक आहे. तर दिस इज रिलेटेड टू द VBT. दॅट्स VBT फेल्स टू एक्सप्लेन द शेप अँड जिओमेट्री ऑफ द सम मॉलिक्यूल लाईक द वॉटर अँड अमोनिया बिकॉज इट कंटेन द ओके प्लीज हे पॉइंट नोट करून घ्या. द VBT फेल्स टू एक्सप्लेन द शेप अँड जिओमेट्री ऑफ द सब मॉलिक्यूल्स लाईक अमोनिया अँड द वॉटर. हां अर्पित, फक्त जस्ट लुकआउट करा आता एकदा काय चाललंय ते फक्त बघ एकदा. हां सध्या मी जे घेतोय ना, तर जस्ट फक्त एकदा काय कर, रीड कर सर्व. मी जे घेतोय आपण क्वेश्चन सॉल्व्ह करू ना, क्वेश्चन सॉल्व्ह मध्ये होऊन जाईन. हां बरोबर, लोम पेअर, सायलेंट फीचर्स ऑफ द, बरोबर प्रज्वलला समजलंय काय चाललंय. ओके सायलेंट फीचर्स ऑफ हॅबिडायशन. atomic orbitals of the same atom can take part in hybridization. Atomic orbital of the same atom can take part in hybridization. The atomic orbitals of the comparable energy only can be undergoes the hybridization. Number of hybrid orbital form is equal to number of orbital taking part in hybridization. जेवढे hybrid orbital भाग घेतात तेवढेच त्यांचे hybridization मध्ये number of orbital तयार होतात. आणि all hybrid orbital are identical with respect to energy and shape. त्यांचा shape आणि energy same असणार आहे. Hybrid orbital are oriented in the space to minimize the force of repulsion, that is the maximum symmetry पाहिजे
आणि मिनिमम रिपल्शन पाहिजे. द कोव्हलंट बॉन्ड फॉर्म बाय द हायब्रिड ऑर्बिटर आर द स्ट्रॉंगर दॅन दोज आर द प्युअर ॲटॉमिक ऑर्बिटर्स. ओके, तर हे सर्व त्याचे फीचर्स आहे ॲक्च्युली. नंतर इसेन्शियल कंडिशनमध्ये ॲटॉमिक ऑर्बिटर्स टेक पार्ट इन द हायब्रिडायझेशन. ओनली द ॲटॉमिक ऑर्बिटल, नॉट द इलेक्ट्रॉन. ॲटॉमिक ऑर्बिटल भाग घेतात, इलेक्ट्रॉन भाग घेत नाही. त्यामुळे ॲटॉमिक ऑर्बिटल एम्प्टी जरी असेल तरी ते अंडरगोज हायब्रिडायझेशन. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ॲटॉमिक ऑर्बिटल्स ऑफ सेम ॲटम कॅन पार्टिसिपेट इन हायब्रिडायझेशन. हायब्रिडायझेशनमध्ये ॲटॉमिक ऑर्बिटल भाग घेतात. ॲटॉमिक ऑर्बिटल्स ऑफ सेम ॲटम कॅन पार्टिसिपेट इन हायब्रिडायझेशन. ॲटॉमिक ऑर्बिटल भाग घेतात हायब्रिडायझेशनमध्ये. आणि ओनली द ॲटॉमिक ऑर्बिटल्स अँड नॉट द इलेक्ट्रॉन्स अंडरगोज हायब्रिडायझेशन. हायब्रिडायझेशनमध्ये ॲटॉमिक ऑर्बिटल भाग घेतात, इलेक्ट्रॉन भाग घेत नाहीत. ऑलवेज रिमेंबर. आणि हे ॲटॉमिक ऑर्बिटल असतात, दीज आर नियरली सेम एनर्जी पाहिजे. एनर्जी काय पाहिजे त्यांची? सेम पाहिजे. ओके, तर प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या, हे इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला एक्झाममध्ये विचारतील ट्रू फॉल्स करेक्ट इनकरेक्टला. हायब्रिडायझेशन एक लक्ष द्या, व्हीबीटी वेगळं आहे आणि हायब्रिडायझेशन वेगळं आहे. लक्ष द्या, व्हीबीटी हायब्रिडायझेशनमध्ये फरक आहे. व्हॅलन्स बॉन्ड थेरी वेगळी, हायब्रिडायझेशन वेगळं आहे. हायब्रिडायझेशनमध्ये ॲटॉमिक ऑर्बिटल भाग घेतात, व्हॅलन्स बॉन्ड थेरीमध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन भाग घेतात. तर दीज आर द टू डिफरंट कन्सेप्ट्स. तर प्लीज आता ह्या दोन तर ॲटलिस्ट या स्टेजला तुम्हाला माहीत पाहिजेच. स्टेप्स इन्व्हॉल्व इन हायब्रिडायझेशन. फॉर्मेशन ऑफ एक्सायटेड स्टेट. जस्ट या स्टेट लक्षात ठेवा, कारण ह्या पण विचारल्या गेल्यात एकदा. फक्त मिक्सिंग अँड रिकास्टिंग, बस एवढंच लक्षात ठेवा. ओरिएंटेशन ऑफ हायब्रिड ऑर्बिटल हे डायरेक्ट विचारले तुम्हाला एक्झाममध्ये. एनर्जी ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल्स. एनर्जी शुड बी कम्पॅरेबल. तर नियरली सेम एनर्जी पाहिजे, इथे नोट केलंय पहा, नियरली द सेम अमाऊंट ऑफ एनर्जी. मी कम्पॅरेबल एनर्जी पाहिजे. म्हणजे ॲटॉमिक हायब्रिड ऑर्बिटल आर डिजनरेट. हायब्रिड ऑर्बिटल डिजनरेट पाहिजे, म्हणजे त्यांची एनर्जी सेम पाहिजे. सेम एनर्जी असेल, इट इज नोन ॲज अ डिजनरेट ॲटॉमिक ऑर्बिटल्स. अंडरस्टूड एव्हरीवन? तर प्लीज हे एक लक्षात ठेवा आपण. त्याच्यानंतर खाली काही ओके दॅट्स फॉर एक्झाम्पल्स आहे. आता फॉर एक्झाम्पल्समध्ये तुम्हाला टाईप ऑफ हायब्रिडायझेशन मी नोट करून दिलेत पाहिजे. दीज आर द टाइप्स ऑफ हायब्रिडायझेशन अँड जिओमेट्री. तर टाइप ऑफ हायब्रिडायझेशनमध्ये depending upon the number and nature of the atomic orbitals take part in the bonding, there are the three types of hybridization involving S and P hybrid orbital. तर S आणि P hybrid orbital असेल तर त्यांचे इम्पॉर्टंट थ्री टाइप्स आहे. sp3 हायब्रिडायझेशन, sp2 हायब्रिडायझेशन आणि जे sp3 आहे इट इज नॉन एज अ टेट्राहायड्रल. मग sp3 मध्ये काय असणार आहे? 1s ऑर्बिटल अँड 3p ऑर्बिटल mix together then to form 4 sp3 hybrid orbital. ओके, प्लीज नोट करून घ्या आपण. sp3 म्हणजे काय? 1s ऑर्बिटल, s इज इक्वल टू 1 आणि p किती असणार आहे? 3. म्हणजे टोटल किती तयार होणार आहे? 4 sp3 hybrid orbital. It is known as a tetrahedral. It is known as a tetrahedral hybridization. आणि त्यांचे एक्झाम्पल्स. मग हा टेट्राहायड्रल मध्ये बॉन्ड अँगल किती असतो? 109 डिग्री 28 मिनिट्स. दिस इज द बॉन्ड अँगल. त्यांचे एक्झाम्पल मिथेन, अमोनिया, वॉटर आहे. अंडरस्टूड इव्हन? तर प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या आपण. हायब्रिडायझेशन मध्ये किती ऑर्बिटल इन्व्हॉल्व आहे आणि त्याला दुसरं एक नाव काय असणार आहे? म्हणजे इट इज दॅट्स अ ट्रायगोनल हायब्रिडायझेशन. ओके, इट इज द sp2 हायब्रिडायझेशन. 1s ऑर्बिटल, 2p ऑर्बिटल to form the 3 sp2 hybrid orbital. आणि इट इज नोन ॲज अ दॅट्स अ ट्रायगोनल हायब्रिडायझेशन. कारण बॉन्ड अँगल किती असतो? 120. दिस इज 120 बॉन्ड अँगल. sp2 मध्ये s इज इक्वल टू 1, p चं ऑर्बिटल किती असणार? 2. म्हणजे दिस इज द 3 sp2 हायब्रिड ऑर्बिटल. आणि 3 sp2 हायब्रिड ऑर्बिटल मध्ये बॉन्ड अँगल किती असणार आहे? 120. मग 120 बॉन्ड अँगल असेल त्यांचे एक्झाम्पल पहा. बोरॉन ट्रायफ्लोराइड आहे आणि CH2 डबल बॉन्ड CH2 आहे. ओके, हा एक पार्ट इम्पॉर्टंट आहे, तर प्लीज हा एक नोट करून घ्या आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट.
तर याच्यावर MHT-CET 2021 मध्ये क्वेश्चन्स आहे, भरपूर क्वेश्चन्स आहे. हा प्लीज नोट करून घ्या. पहा हा जो टाईप आहे दॅट्स अ टाईप ऑफ हॅबिटायशन. ह्या टाईप ऑफ हॅबिटायशन मध्ये SP3 हॅबिटायशन असेल, पर्सेंटेज ऑफ S कॅरेक्टर किती 25% आहे आणि पर्सेंट ऑफ P कॅरेक्टर किती आहे दॅट्स 75. हाऊ टू कॅल्क्युलेट, हे कसे कॅल्क्युलेट करतात पहा. S प्लस P असेल म्हणजे 1S आहे, 1S आणि किती P आहे 3P आहे, म्हणजे टोटल किती होतात, टोटल होतात 4 इज इक्वल टू 4 ना. आणि ह्या 4 पैकी S किती आहे 1 ना, बरोबर. म्हणजे कसं कॅल्क्युलेट करणार, 1 डिवायडेड बाय 4 इंटू 100 ना, 1 डिवायडेड बाय 4 इंटू 100. कारण आउट ऑफ द पहा S किती, S 1 आहे आणि P किती आहे 3 ना, बरोबर. S इज इक्वल टू 1 आणि P इज इक्वल टू किती असणार आहे 3 आणि टोटल किती सांगा मला 4, टोटल 4 आहे म्हणजे दॅट्स S प्लस P. S आणि P किती आहे 4. मग मला सांगा आउट ऑफ द दॅट्स 4 1 इज S ना, म्हणजे किती 1 डिवायडेड बाय 4 इंटू 100 तर बिकम 25. मग असंच मी कॅल्क्युलेट करणार आहे, किती असणार आहे P ची किती 3 डिवायडेड बाय 4 इंटू 100 ना 75. मग इथे SP2 मध्ये किती S इज इक्वल टू 1 आणि P किती असणार आहे 2. मग टोटल किती झाले सांगा मला, टोटल झाले 3 म्हणजे इज इक्वल टू त्यापैकी S किती 1/3 इंटू 100 किती झाले 33.3%. आणि जर का P चे किती असेल तर दिस इज 2 डिवायडेड बाय 3 आणि इंटू किती 100 किती होता 66.66%. तसेच SP मध्ये S किती 1 आणि P हाऊ मच 1, बरोबर. म्हणजे टोटल किती होता 2, टोटल 2. आउट ऑफ द 2 S किती आहे, S इज इक्वल टू 1 म्हणजे 1/2 आणि पर्सेंटेज आहे दॅट्स वाय इंटू 100. इट इज ऑल्सो द ओके हाऊ मच P 1 डिवायडेड बाय 2 इंटू किती असेल 100 विल बिकम 50. तर प्लीज हे लक्षात ठेवा, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर याच्यावर क्वेश्चन विचारले तुम्हाला, what is the okay that's a percentage of S character and what is the percentage of the P character. S character किती आहे, P character किती आहे. तर प्लीज हा टेबल लक्षात ठेवा, नोट करून घ्या वाटलं बेस्ट वे. देन मी तुम्हाला ओके दॅट्स MHT-CET 2021 चे क्वेश्चन इझी सॉल्व्ह होतील. हा केलेत का नोट सर्वांनी, नोट झालेत का प्लीज सांगा मला, झालेत नोट. ओके then now start the next part which is the SP hybridization. तर SP hybridization मध्ये it is known as a linear hybridization. तर हे जे SP hybridization आहे त्याला linear hybridization असं पण म्हणतात. SP hybridization आहे 1s orbital आहे and 1p orbital आहे to form the 2sp hybrid orbital. 1s s is equal to किती 1, p is equal to 1. how much, that's a 2sp hybrid orbital. and 2sp hybrid orbital मध्ये तर इट इज नोन ॲज अ लिनियर और डायगोनल हायब्रिडायझेशन. त्याला लिनियर किंवा डायगोनल असं पण म्हणतात का, कारण ते 2sp हायब्रिड ऑर्बिटल आहे, दिस आर इन द अपोजिट डिरेक्शन 180 बॉन्ड अँगल आहे. तर 180 बॉन्ड अँगल असेल तर इट इज नोन ॲज अ लिनियर और डायगोनल. त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे BF2 बेरिलियम डायफ्लोराइड आणि ॲसिटिलीन मॉलिक्युल्स. ओके नोट करतोय आपण सर्वांनी, येस गुड. नेक्स्ट आपण पाहणार आहे हायब्रिडायझेशन मध्ये ओके दॅट्स वेगवेगळे एक्झाम्पल्स आहे पहा. तर त्यापैकी नंबर 1 एक्झाम्पल घेणार आहे मी मिथेन. आता ऍक्च्युअली मी तुम्हाला याची हिंट पण देईन, पण जस्ट एकदा लक्षात ठेवा हे कसं सॉल्व्ह केलं जातं. फॉर्मेशन ऑफ मिथेन. तर sp3 हायब्रिडायझेशन आहे, मिथेन मध्ये कार्बन आहे ना, मग मला सांग हु इज अ सेंट्रल आयटम, कार्बन इज अ सेंट्रल आयटम. मग त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2px1 2py1 2pz 0. म्हणजे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय 2 4 आहे ग्राउंड स्टेट मध्ये. सिलेक्शन ऑफ ऑर्बिटल इन कार्बन टू फॉर्म द 4sp3 हायब्रिड ऑर्बिटल ऑफ मिथेन. मग आता ग्राउंड स्टेट मध्ये काय असणार आहे 1s2 2s2 2px1 2py1 2pz1. पण किती बॉन्ड तयार करतो तो कार्बन बरोबर 4 ना, आपल्याला किती बॉन्ड पाहिजे मिथेन बरोबर 4 पाहिजे.
बरोबर. हायड्रोजन किती आहे 4 ना. मग 4 हायड्रोजनसाठी किती अनपेड पाहिजे 4. पण आपल्याकडे तर 3 अनपेड आहे, सॉरी 2च अनपेड आहे आपल्याकडे ना, 2 अनपेड आहे पहा. मग आता 4 अनपेड कसे करायचे, एक्सायटेशन. हा इलेक्ट्रॉन आहे, हा पुढच्या ऑर्बिटमध्ये टाकून द्यायचा, एक्सायटेशन. तर दिस इज नोन ॲज अ एक्सायटेशन. मग देअरफॉर द कार्बन ॲटम इन एक्सायटेड स्टेट किती झाले, 4 अनपेड झाले. मग 4 अनपेड झाल्यामुळे ते काय करायचे की कंबाईन करायचे सर्व ऑल एस आणि पी, 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल तयार आले इन द हायब्रिडाइज स्टेट. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे 4 हायब्रिडाइज ऑर्बिटल्स आहे की त्यांचे ॲक्च्युली ओरिएंटेशन कसं असेल, तर इन दिस वे. तर दिस इज अ 4 हायब्रिड ऑर्बिटल. ओके. हा कार्बन आहे, सेंटर इज अ कार्बन, sp3 1s हायड्रोजन आहे. ओके. देन 2 फॉर्म द सिग्मा बॉन्ड. परत काय असणार आहे, हा एक सिग्मा बॉन्ड आहे, sp3 हायड्रोजन सिग्मा बॉन्ड. नेक्स्ट sp3 हायड्रोजन सिग्मा बॉन्ड, sp3 हायड्रोजन सिग्मा बॉन्ड. म्हणजे मॉलिक्यूल काय असणार आहे, जस्ट लाईक द टेट्राहायड्रल मॉलिक्यूल, ऑर्बिटल ओव्हरलॅप असणार आहे मिथेनसाठी. अँड देन दिस इज दॅट्स sp3 हायब्रिडायझेशन. मग जस्ट लाईक ओके तो मॉलिक्यूल आहे ना, तो असा असेल पहा, CH, दिस इज अ CH सिग्मा बॉन्ड, सिग्मा सिग्मा सिग्मा. बॉन्ड अँगल किती असेल 109. sp3 हायब्रिडायझेशन आहे, टेट्राहायड्रल जिओमेट्री आहे, 109 डिग्री 28 मिनिट्स बॉन्ड अँगल आहे. अंडरस्टूड इवन. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. तर प्लीज आपण हा एक नोट करून घ्या आपण. याच्यानंतर नेक्स्ट मॉलिक्यूल्स आहे, तर नेक्स्ट मॉलिक्यूलमध्ये अमोनिया आहे. आणि अमोनियामध्ये फॉर्मेशन ऑफ अमोनियामध्ये sp3 हायब्रिडायझेशन आहे. मग अमोनियामध्ये काय असणार, 1s2 2s2 2px1 2py1 2pz1. मग त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन किती 2 and 5 आहे. मग 2 and 5 असेल तर त्याच्यामध्ये अनपेड किती आहे पहा, तर नायट्रोजन इन द ग्राउंड स्टेटमध्ये अनपेड किती 3 आहे ना, 3 आहे. आपल्या बॉन्डिंगला 3च पाहिजे ना, बरोबर. बॉन्डिंगला 3च पाहिजे. मग एक्सायटेशन करायची गरज आहे का, नो नीड ऑफ एक्सायटेड स्टेट. इलेक्ट्रॉन एक्साइट करायची गरज नाही, ऑलरेडी 3 अनपेड आहे, 3च पाहिजे ना, कारण नायट्रोजन आणि अमोनिया हायड्रोजन ना, बरोबर का, किती बॉन्ड तर होतात 3. नो नीड ऑफ एक्सायटेड स्टेट. मग डायरेक्ट काय करा, हायब्रिडाइज स्टेटमध्ये जा. मग हायब्रिडाइज स्टेटमध्ये जस्ट कंबाईन करून टाकायचे, ऑर्बिटल एकत्र करायचे. म्हणजे काय करायचे, जवळजवळ नोट करून टाकायचे पहा, SP एकत्र केलेत मी. पण त्यांच्यामध्ये हे जे 3 आहे 1 2 3 की ज्यांच्यात अनपेड इलेक्ट्रॉन आहे हे 3, तर ते हायब्रिडाइज स्टेटमध्ये असेल, पण ते बॉन्डिंग असतील. आणि हा जो एक आहे ना, हा नॉन बॉन्डिंगमध्ये, त्या इट इज नॉट अ लोन पेअर, ती लोन पेअर राहणार आहे. दिस इज अ लोन पेअर, नॉन बॉन्डिंग ऑर्बिटल आहे, लोन पेअर आहे. पण ती हायब्रिडाइजमध्ये आहे, लक्ष द्या, हायब्रिडाइज आहे ती, पण लोन पेअर आहे. अँड देअरफॉर देयर इज अ 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल. टोटल 4 आहे, पण 4 ओके 4 पैकी किती असणार, दॅट्स अ 3 मध्ये काय आहे, ओके दॅट्स अ सिंगल इलेक्ट्रॉन आहे, अनपेड इलेक्ट्रॉन आहे. आणि ओके दॅट्स वाय, मग त्यामुळे हा नायट्रोजन ॲट द सेंटर आहे. sp3 ही लोन पेअर आहे, दिस इज द लोन पेअर, ही लोन पेअर आहे, बरोबर. आणि ही लोन पेअर असल्यामुळे बाकीचे काय असणार आहे, दिस इज द बॉन्ड पेअर. मग देअरफॉर देयर इज अ फॉर्मेशन ऑफ सिग्मा बॉन्ड सिग्मा बॉन्ड सिग्मा बॉन्ड. पण लोन पेअर म्हणजे रिपल्शन क्रिएट होणार आहे, त्या रिपल्शनमुळे बॉन्ड अँगल कमी होणार आहे. पाहिजे पॉईंट मी नोट केलाय. तर दिस इज द sp3 हायब्रिडायझेशन. आता जिओमेट्री डिस्टॉर्टेड आहे, का डिस्टॉर्टेड आहे, लोन पेअर ना, बिकॉज ऑफ लोन पेअर डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल जिओमेट्री. आणि ती सेप कसा आहे, पिरॅमिडल जिओमेट्री अकॉर्डिंग टू VSEPR थेरी. VSEPR म्हणजे व्हॅलन्स सेल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेरी. आणि तो बॉन्ड अँगल कमी होणार आहे, किती 109 पासून 107 होणार आहे, कारण 109 डिग्री 20 मिनिट्स कोणाचा अँगल आहे, टेट्राहायड्रल. पण बिकॉज ऑफ लोन पेअर दॅट्स लोन पेअर बॉन्ड पेअर रिपल्शन, बॉन्ड अँगल डिक्रीजेस, बॉन्ड अँगल खाणार आहे, डिक्रीज होणार आहे अप टू 107 ला, बरोबर. 107 109 टू 107. अंडरस्टूड इवन. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण. नेक्स्ट मध्ये फॉर्मेशन ऑफ वॉटर मॉलिक्युल्स. आणि फॉर्मेशन ऑफ वॉटरमध्ये sp3 हायब्रिडायझेशन आहे. आणि sp3 मध्ये कार्बन ऑक्सिजन ॲटम मध्ये हायब्रिडाइज स्टेट काय असणार, 1s2 2s2 2px2 2py1 2pz1. इलेक्ट्रॉन किती असणार, 2 and 6. म्हणजे पहिल्या सेलमध्ये 2 आणि सेकंडच्या सेलमध्ये किती 6 इलेक्ट्रॉन.
आता यांच्यामध्ये सिलेक्शन ऑफ ऑर्बिटल काय असणार, किती बॉन्ड पाहिजे आपल्या ऑक्सिजन हायड्रोजन मध्ये, 2. म्हणजे किती अनपेड इलेक्ट्रॉन पाहिजे, 2 ना. मग 2 अनपेड असेल तर 2 अनपेड आहे ऑलरेडी आपल्याकडे, मग नो नीड ऑफ एक्साइटेड स्टेट. एक्साइटेड स्टेटची गरजच नाही, कारण अनपेड इलेक्ट्रॉन जेवढे पाहिजे आपल्याला तेवढे आहेत ग्राउंड स्टेटमध्ये. नो नीड ऑफ एक्साइटेड स्टेट. अँड देअरफॉर ऑक्सिजन ॲटम इन हायब्रिडाइज स्टेटमध्ये गेला, देन टू फॉर्म 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल. तर किती, 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल तयार होणार आहे. आणि हे 4 sp3 हायब्रिड ऑर्बिटल म्हणजे कसे, 2s2 2px2 2py1 2pz1. आणि त्यांच्यामध्ये हायब्रिडाइज ऑर्बिटल्स हे 2 हायब्रिडाइज ऑर्बिटल्स कोणते, बॉन्डिंग मध्ये भाग घेणार आहे. आणि हे जे 2 आहे की ज्यांच्यामध्ये लोन पेअर आहे, इट इज अ लोन पेअर. लोन पेअर किंवा नॉन बॉन्डिंग ऑर्बिटल्स. ओके, दिस इज अ लोन पेअर और नॉन बॉन्डिंग ऑर्बिटल्स. अंडरस्टूड इवन. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. आणि त्याच्यानंतर काय असणार, ओव्हरलॅपिंग कशी असेल पहा. हाऊ द ओव्हरलॅपिंग लुक लाईक. तर ही ओके ओव्हरलॅपिंग कशी असेल, तर दिस इज अ ऑक्सिजन ॲटम ॲट द सेंटर. ह्या लोन पेअर आहे, दिस इज अ लोन पेअर, दिस इज द लोन पेअर. आणि ह्या 2 लोन पेअर आहे, पण ह्या बाकीच्या 2 काय, तर दिस इज अ बॉन्ड पेअर. तर ह्या बॉन्ड पेअर असणार आहे. ओके, अँड देअरफॉर द बिकॉज ऑफ लोन पेअर रिपल्शन, बॉन्ड अँगल काय होणार आहे, कमी होणार आहे. पहा sp3 हायब्रिडायझेशन आहे, कारण याच्यामध्ये किती टोटल 4 ऑर्बिटल इन्व्हॉल्व आहे. डिस्टॉर्टेड आहे, का डिस्टॉर्टेड आहे, कारण लोन पेअर आहे, बिकॉज ऑफ लोन पेअर डिस्टॉर्शन. डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल ज्योमेट्री अँग्युलर आहे किंवा व्ही शेप आहे, बेंड शेप आहे. याला वेगवेगळी नाव आहे पहा, अँग्युलर, व्ही शेप, बेंड शेप, VSCPR थेरी अकॉर्डिंग टू द व्हॅलन्स इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेरी. आणि बॉन्ड अँगल किती कमी होणार आहे, 104, दॅट्स 35 मिनिट्सला, बिकॉज ऑफ लोन पेअर रिपल्शन. पहा ही एक लोन पेअर आहे, ही सेकंड लोन पेअर आहे. तर इट हॅज अ रिपल्शन, आणि बिकॉज ऑफ रिपल्शन ओके बॉन्ड अँगल अतिशय कमी होणार आहे, 104 पर्यंत येणार आहे, फ्रॉम 109. ओके, त्याच्यानंतर अजून दुसरे काही मॉलिक्युल्स आहे, दॅट्स बोरॉन ट्रायफ्लोराइड आहे. sp2 हायब्रिडायझेशनचं एक्झाम्पल आहे पहा, बोरॉन ट्रायफ्लोराइड, sp2 हायब्रिडायझेशन. बोरॉन मध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2px1 2py0 2pz0, म्हणजे 2 and 3 इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे ग्राउंड स्टेटमध्ये. मग त्याच्यामध्ये बोरॉन आणि याच्यामध्ये किती बॉन्ड तयार होणार आहे, 3 ना. बोरॉन आणि फ्लोरीन मध्ये बॉन्ड किती, 3. मग किती अनपेड पाहिजे, 3 ना. आपल्याकडे एकच अनपेड आहे, मग हा इलेक्ट्रॉन आहे ना, हा पुढे शिफ्ट करून टाका, एक्साइटेड करा. मग देअरफॉर बोरॉन ॲटम इन एक्साइटेड स्टेट. मग बोरॉन ॲटम एक्साइटेड स्टेटमध्ये गेला, किती अनपेड झाले, 3 अनपेड झाले, बरोबर. मग एक्साइटेड स्टेटमध्ये 3 अनपेड झाले, तर यस तुम्हाला किती मिळणार आहे, 3 sp2 हायब्रिड ऑर्बिटल मिळणार आहे. 3 sp2 हायब्रिड ऑर्बिटल इन हायब्रिडाइज स्टेट. ओके, आणि यांच्यामध्ये सर्वांमध्ये काय अनपेड इलेक्ट्रॉन आहे, अनपेड असेल तर सर्व काय येणार आहे, बॉन्डिंग मध्ये भाग घेणार आहे. आणि नंतर जो फ्लोरीन आहे, फ्लोरीन मध्ये कोणतं ऑर्बिटल आहे, 2pz1, म्हणजे फ्लोरीनचं 2pz ऑर्बिटल ओव्हरलॅप होणार आहे यांच्याबरोबर. ओके, बोरॉन बरोबर, ठीक आहे. म्हणजे हाऊ द दॅट्स ओव्हरलॅपिंग टेक्स प्लेस, तर दिस इज ओव्हरलॅपिंग. तर ओव्हरलॅपिंग पहा या पद्धतीने असेल, दिस इज ओव्हरलॅपिंग. ओके, हा फ्लोरीन आहे, ओके हा बोरॉन आहे, बोरॉन नंतर हे फ्लोरीन आहे, दिस इज अ फ्लोरीन. तर ओके दॅट्स अ फ्लोरीनचं 2pz ऑर्बिटल आहे, आणि बोरॉनचं कोणतं आहे, sp2 आहे. तर sp2 आणि 2pz ऑर्बिटल सिग्मा बॉन्ड तयार होणार आहे, सिग्मा बॉन्ड. तर हा एक बॉन्ड झाला, परत बोरॉन फ्लोरीन सेकंड बॉन्ड, परत थर्ड बॉन्ड, सेम ॲज इट इज 2pz ऑफ फ्लोरीन. ओके, अँड देन टू फॉर्म द, तर याची ओके दॅट्स अ ज्योमेट्री कशी असणार, इन दिस वे, मॉलिक्युलर ज्योमेट्री. आणि हा जो अँगल आहे, हा बॉन्ड अँगल किती असेल, 120, कारण दिस इज अ ट्रायगोनल प्लेनर ज्योमेट्री, 120 बॉन्ड अँगल. आणि हायब्रिडायझेशनचा टाईप काय असेल, sp2. याच्यामध्ये ऑल सिग्मा बॉन्ड असेल पहा, ऑल सिग्मा बॉन्ड्स. ओके, तर प्लीज एक नोट करून घ्या, आपल्या हे एक्झाम मध्ये विचारतात. नेक्स्ट इज अ फॉर्मेशन ऑफ CH2 डबल बॉन्ड CH2 मॉलिक्युल्स. तर CH2 डबल बॉन्ड CH2 म्हणजे कोण असणार, इथिलीन मॉलिक्युल्स.
इथिलीन किंवा इथिन पण म्हणतात त्याला, इथिलीन किंवा इथिन. हायब्रिडायशनचा टाईप काय असणार आहे? sp2 हायब्रिडायशन आहे. आणि ह्या sp2 हायब्रिडायशन मध्ये कार्बन ॲटम अंडरगोज sp2 हायब्रिडायशन ना, म्हणजे 1s2 2s2 2px1 2py1 2pz0. मग इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 2 and 4 असणार आहे. पण आता यांच्यामध्ये तुम्हाला काय असणार, 2 कार्बन इन्व्हॉल्व आहे ना, मग देर इज अ कार्बन ॲटम अंडरगोज sp2 हायब्रिडायशन. तर तुम्हाला किती पाहिजे? 4 पाहिजे ना, पण 4 मध्ये टोटल किती पाहिजे? 3 पाहिजे बॉन्डिंग मध्ये. मग 3 बॉन्डिंगला पाहिजे, एक काय पाहिजे? एक पाहिजे, दॅट्स अ पाय बॉन्डसाठी. म्हणजे देअरफॉर दॅट्स अ कार्बन ॲटम इन द एक्साइटेड स्टेट. कार्बन ॲटम एक्साइटेड स्टेटमध्ये गेला तर 4 अनपेड होणार आहे. पण 4 पैकी हायब्रिडाइज स्टेटमध्ये फक्त ओके किती भाग येणार आहे? 3च भाग येणार आहे, कारण दिस इज अ 3sp2 हायब्रिड ऑर्बिटल आहे. ते सिग्मा बॉन्ड तयार करणार आहे आणि एक जो आहे तो पाय बॉन्ड तयार करणार आहे, कारण तो अनहायब्रिडाइज आहे. इट इज अ अनहायब्रिडाइज 2pz. मग 2pz रिमेन्स ॲज इट इज. ओनली 3 टेकिंग पार्ट इन हायब्रिडायशन, अंडरगोज द हायब्रिडायशन स्टेट, दॅट्स sp2. मग sp2 हायब्रिडायशन असणार, पण जो एक भाग घेणार नाही, हा 2pz भाग घेणार नाही का? कारण त्याला पाय बॉन्ड तयार करायचा आहे. म्हणजे जे ऑर्बिटल पाय बॉन्ड तयार करतात त्यांच्यात अनपेड इलेक्ट्रॉन असतो, पण ते अनहायब्रिडाइज असतात. हे लक्षात ठेवा आपण. ते काय असतात? अनहायब्रिडाइज असतात. ते हायब्रिडाइज नसतात. हायब्रिडाइज असतात ते सिग्मा बॉन्डमध्ये भाग घेतात, आणि जे अनहायब्रिडाइज असतात ते पाय बॉन्डमध्ये पार्टिसिपेट करतात. तर ऑलवेज रिमेंबर, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. मग देअरफॉर अकॉर्डिंग टू दिस वन, तर त्यांची ऑर्बिटल ओव्हरलॅप कशी असेल पहा. तर दिस इज अ ऑर्बिटल ओव्हरलॅप. तर ह्या ऑर्बिटल ओव्हरलॅपमध्ये तर हे जे ऑर्बिटल आहे 2pz दे अंडरगोज अ पाय बॉन्ड फॉर्मेशन. ओव्हरलॅपिंग होणार आहे ॲक्च्युली, बरोबर. तर हे ओव्हरलॅपिंग झालं, साईड वाईज ओव्हरलॅपिंग. देन टू फॉर्म द पाय बॉन्ड. एक अर्धा वर असेल अर्धा खाली असेल, अँड दिस इज अ सिग्मा बॉन्ड फॉर्मेशन इन बिटवीन कार्बन अँड कार्बन. कार्बन कार्बनमध्ये काय असणार आहे? दॅट्स अ सिग्मा बॉन्ड क्रिएट होणार आहे. अँड इन बिटवीन द इच कार्बन ॲटम देर इज अ 2 सिग्मा बॉन्ड्स विथ रिस्पेक्ट टू हायड्रोजन. हायड्रोजन बरोबर प्रत्येक कार्बन 2 सिग्मा बॉन्ड तयार करणार आहे, आणि एक कार्बन कार्बनमध्ये काय असणार आहे? डबल बॉन्ड असणार आहे. तर दिस इज अ ऑर्बिटल पिक्चर डायग्राम. हा, तर ही ऑर्बिटल ओव्हरलॅप डायग्राम आहे. अंडरस्टूड इवन? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे एक लक्षात ठेवा आपण. आणि त्याच्यानंतर काय असणार आहे? तर दिस इज अ ज्योमेट्री, मॉलिक्युलर ज्योमेट्री. मॉलिक्युलर ज्योमेट्रीमध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड आहे, एक सिग्मा एक पाय. आणि हा जो बॉन्ड असणार आहे सिग्मा टू सिग्मा, हायड्रोजन कार्बन कार्बन सिग्मा, दिस इज 120 बॉन्ड अँगल, 120. ज्योमेट्री काय असणार? ट्रायगोनल प्लेनर ज्योमेट्री आहे. हायब्रिडायशन sp2 आहे. ओके, तर प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट्स. आणि त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे ॲसिटिलिनचं एक्झाम्पल. सॉरी, दॅट्स अ बोरॉन डायफ्लोराइडमध्ये BF2. तर BF2 मध्ये sp हायब्रिडायशन आहे. तर sp ओके, बेरिलियममध्ये काय असणार आहे? 1s2 2s2 2p0 2py0 2pz0. म्हणजे किती इलेक्ट्रॉन आहे? ओके, 2 and 2 इलेक्ट्रॉन आहे ना बेरिलियममध्ये, 4. पण बेरिलियम तर किती बॉन्ड तयार करतोय? 2 तयार करतोय ना. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे? किती अनपेड पाहिजे? 2. मग हा 2s चा इलेक्ट्रॉन नेक्स्ट ऑर्बिटमध्ये टाका, एक्साइटेड स्टेटमध्ये जा. ओके, ग्राउंड स्टेट टू एक्साइटेड स्टेट, बिकॉज देर इज नीड ऑफ द 2 अनपेड इलेक्ट्रॉन्स. मग देअरफॉर द बेरिलियम ॲटम इन एक्साइटेड स्टेटमध्ये 2 अनपेड इलेक्ट्रॉन झाले. हे दोन्ही पण भाग घेणार आहे बॉन्डिंग फॉर्मेशनमध्ये हायब्रिडाइज स्टेटमध्ये. आणि मग हायब्रिडाइज स्टेटमध्ये भाग घेतला यांनी, देन टू फॉर्म द. पण यांच्यानंतर कोणी? फ्लोरीन. फ्लोरीनचं 2pz ऑर्बिटल आहे, बरोबर. ते ओव्हरलॅप होणार आहे विथ द कार्बन, विथ द दॅट्स द बेरिलियम. आणि बेरिलियम बरोबर ऑर्बिटल ओव्हरलॅप झालं तर इन दिस वे. ओके, तर दिस इज द बेरिलियम. हा एक दॅट्स sp ऑर्बिटल ओव्हरलॅप विथ द 2pz ऑफ द फ्लोरीन टू फॉर्म द 1 सिग्मा बॉन्ड. And the beryllium sp hybrid orbital overlap with the 2pz orbital of another fluorine to form the that's another sigma bond. म्हणजे यांच्यामध्ये हा सिग्मा बॉन्ड तयार होणार आहे. ओके, आणि बाकीचे जे दोन आहे 2py 2pz ते रिमेन्स ॲज इट इज. अँड देअरफॉर द ज्योमेट्री बिकम्स, तर ज्योमेट्री काय असणार आहे? लिनियर और डायगोनल ज्योमेट्री. हायब्रिडायशन sp हायब्रिडायशन आहे, लिनियर और डायगोनल ज्योमेट्री. बॉन्ड अँगल किती असणार आहे? 180 इज द बॉन्ड अँगल. तर दिस इज द मॉलिक्युलर ज्योमेट्री. ओके, तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट.
तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण. नेक्स्ट मॉलिक्यूलचं एक्झाम्पल असणार आहे फॉर्मेशन ऑफ ॲसिटिलीन. आणि फॉर्मेशन ऑफ ॲसिटिलीनमध्ये ॲसिटिलीन असं एज इथाईन ट्रिपल बॉन्ड, ॲसिटिलीन और इथाईन sp हायब्रिडायझेशन. मग sp हायब्रिडायझेशनमध्ये कार्बन ॲटम इन द ग्राउंड स्टेट. मग कार्बन ॲटम ग्राउंड स्टेटमध्ये काय असेल 1s2 2s2 2px1 2py1 2pz. मग कार्बनमध्ये किती अनपेड इलेक्ट्रॉन आहे? ओके, ग्राउंड स्टेटमध्ये 2 अनपेड आहे, पण आपल्याला किती पाहिजे? 4 पाहिजे ना. मग एक इलेक्ट्रॉन काय करा, एक्साइट करून टाका नेक्स्ट ऑर्बिटलमध्ये इन द एक्साइटेड स्टेटमध्ये. आणि एक्साइटेड स्टेटमध्ये गेला तर ओके इट फॉर्म द 4 अनपेड इलेक्ट्रॉन्स. तर 4 अनपेड इलेक्ट्रॉन तयार होणार आहे एक्साइटेड स्टेटमध्ये. पण त्यांच्यापैकी फक्त 2च भाग घेणार आहे हायब्रिडाइज स्टेटमध्ये. का? कारण तुम्हाला 2 सिग्मा बॉन्ड तयार करायचे ना त्यांच्यामध्ये हायड्रोजन बरोबर. आणि बिटवीन द कार्बन अँड कार्बन 1 सिग्मा 1 पाय बॉन्ड. ओके, तर त्यांच्यामध्ये therefore there is a formation of the 2 sp hybrid orbital आहे. म्हणजे 2 कशामध्ये भाग घेणार आहे? सिग्मा बॉन्डमध्ये. आणि हे 2 2py 2pz 2py1 2pz1 ते अनहायब्रिडाइज ऑर्बिटल आहे 2py 2pz and it form the pi bonds. ते पाय बॉन्ड तयार करणार आहे, सिग्मा बॉन्ड तयार करणार नाहीत. ऑलवेज रिमेंबर. ओके, तर प्लीज हा एक बदल आपण लक्षात ठेवा इथे. नेक्स्ट, आता यांची ऑर्बिटल डायग्राम कशी असेल? व्हॉट इज द ऑर्बिटल ओव्हरलॅप डायग्राम? तो ऑर्बिटल ओव्हरलॅप डायग्राम इन दिस वे. तर त्याच्यामध्ये दॅट्स कार्बन आणि दॅट्स अ सेकंड कार्बन, कार्बन कार्बन ओव्हरलॅप अंडरगोज sp sp ओव्हरलॅप टू फॉर्म द सिग्मा बॉन्ड. तर सिग्मा बॉन्ड तयार होणार आहे. ओके, आणि देन कार्बन कार्बन ओव्हरलॅप झाला, सिग्मा बॉन्ड तयार झाला. पण ॲज वेल ॲज अ कार्बन अँड हायड्रोजन ऑल्सो फॉर्म द सिग्मा बॉन्ड ना, तो पण सिग्मा बॉन्ड तयार करणार आहे. पण त्यांच्यामध्ये 2py 2py दे फॉर्म द पाय बॉन्ड. एक पाय बॉन्ड झाला, हा सेकंड पाय बॉन्ड आहे. इट इज अ लॅटरल ओव्हरलॅपिंग. तो लॅटरल ओव्हरलॅपिंग असणार, साइड वाईज ओव्हरलॅपिंग असणार आहे. ओके, तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दिस इज अ लॅटरल और साइड वाईज ओव्हरलॅपिंग ऑफ atomic orbital to form the pi bond. And how that's molecular geometry look like? The geometrical, that's molecular geometry in this way. That's in between carbon and carbon there is a triple bond. Out of triple bond there is a 1 sigma and 2 pi bonds. And between the carbon and hydrogen, each carbon form the sigma bond with hydrogen. There is a 2 sigma bond between carbon and hydrogen and make a geometry linear. Geometry linear असणार आहे. It is also stand for diagonal and bond angle किती असणार आहे? 180. सिग्मा टू सिग्मा बॉन्ड अँगल 180. ऑलवेज रिमेंबर. ओके, तर प्लीज हा एक पॉईंट नोट करून घ्या आपण. तर दिस इज अ sp. ओके, दॅट्स sp टाईप ऑफ हायब्रिडायझेशन. अंडरस्टूड? तर प्लीज ॲटलिस्ट एवढे एक्झाम्पल तर तुम्हाला माहीत पाहिजेच. त्याच्यानंतर काय, सिग्मा बॉन्ड आणि पाय बॉन्ड म्हणजे काय? तर ॲक्च्युली हा डिफरन्स एकदम म्हणजे ज्यांना तुम्हाला ट्रू फॉल्स करेक्ट इनकरेक्टला विचारतात. पण सिग्मा बॉन्ड इट इज अ कोव्हलंट बॉन्ड फॉर्म बिटवीन द कोएक्सियल और लिनियर ओव्हरलॅपिंग. तर हा पॉईंट लक्षात ठेवा. दिस इज IMP. म्हणजे काय, तो कोएक्सियल और लिनियर ओव्हरलॅपिंग आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर दॅट्स अ पाय बॉन्ड. तर पाय बॉन्ड कसा तयार होणार आहे पहा. जनरली सिग्मा बॉन्ड कसे तयार होतात? सिग्मा बॉन्ड इज जनरली फॉर्म व्हेन द सिग्मा दॅट्स अ 2s ऑर्बिटल किंवा 1s अँड ओके दॅट्स 1p ऑर्बिटल अँड 2p ऑर्बिटल्स हे ओव्हरलॅप झाले then to form the sigma bond. पण जनरली जे पाय बॉन्ड्स असतात, तर पाय बॉन्ड इज फॉर्म बिकॉज द लॅटरल और साइड वाईज ओव्हरलॅपिंग. लॅटरल और साइड वाईज ओव्हरलॅपिंग. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज एक पॉईंट नोट करून घ्या आपण. हाऊ टू फॉर्म द पाय बॉन्ड. आणि पाय बॉन्ड वीक असतात, ऑलवेज रिमेंबर. सिग्मा बॉन्ड स्ट्रॉंग असतात. तर दिस इज ॲक्च्युली फॉर्मेशन ऑफ द पाय बॉन्ड. ॲक्च्युली आपण दाखवतो ते बाय कन्व्हिनियन्स असे दूर दूर दाखवतो, पण ते ॲक्च्युली असे ओव्हरलॅप होतात पहा साइड वाईज. This is sidewise overlapping, sideways or laterally. आणि ते वीक असतात. इट इज अ वीक. हा वीक बॉन्ड आहे. दिस इज अ पाय बॉन्ड इज अ वीक बॉन्ड ॲज कम्पेअर टू सिग्मा बॉन्ड. सिग्मा बॉन्ड स्ट्रॉंग असतात. वीक बॉन्ड काय असतात? पाय बॉन्ड. आणि सिग्मा बॉन्ड असतात ते स्ट्रॉंग असतात. सिग्मा बॉन्ड इज अ स्ट्रॉंग बॉन्ड. सिग्मा बॉन्ड हे स्ट्रॉंग बॉन्ड असतात. आता हा जो बॉन्ड आहे दिस इज अ पाय बॉन्ड. हा पण पहा पाय बॉन्ड आहे. अर्धा वर तयार होतोय, अर्धा खाली होतोय. साइड वाईज ओव्हरलॅपिंग आहे ना. दिस इज अ साइड वाईज ओव्हरलॅपिंग. याच्या खाली काही पॉईंट्स आहे पहा, डिस्टिंग्विश पॉईंट्स नोट केलेत मी जस्ट इथे.
कारण ते तुम्हाला ट्रू फॉल्स करेक्ट इनकरेक्ट मध्ये विचारतात. दॅट्स अ सिग्मा बॉन्ड, इट इज अ को एक्झियल ओव्हरलॅपिंग, इट इज अ लॅटरल ओव्हरलॅपिंग. जस्ट एवढा डिफरन्स आहे दोघांमध्ये. इलेक्ट्रॉन डेन्सिटी हाय अलॉंग द एक्सिस, इट इज अ झिरो अलॉंग द एक्सिस. Extent of overlapping is more, hence the more amount of energy liberated for formation of sigma bond, and extent of overlapping is less. Overlapping कमी असणार आहे, less amount of energy is required for during the formation of pi bond. It is a strong bond. पहा strong bond आहे, हा weak bond आहे. तर हा important difference आहे. This is IMP point. Strong bond आहे, sigma bond is strong bond, pi bond is a weak bond. Sigma bond are formed between the SS, SP, PX, PX hybrid orbitals, and the pi bond is formed between the PP, DD orbital असणारे. आणि त्याच्यानंतर काय असं, इट इज नॉट फॉर्म बिटवीन द हायब्रिड ऑर्बिटल. जनरली हायब्रिड ऑर्बिटल मध्ये हा तयार होत नाही, तो कुठे तयार होतो, अनहायब्रिडाइज मध्ये ना, पाहिलं आपण आताच अनहायब्रिडाइज मध्ये. नंतर फ्री रोटेशन ऑफ ॲटम्स अबाउट द बॉन्ड इज पॉसिबल, कारण कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड असेल ना. सिंगल बॉन्ड हा सिग्मा असतो, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड असेल तर ओके देर इज अ दॅट्स अ फ्री रोटेशन. आणि याच्या फ्री रोटेशन नुसार काय तर होतात, दॅट्स अ कन्फॉर्मेशन मिळतात. अल्केन्स मध्ये तुम्ही पाहता कन्फॉर्मेशन्स, रोटेशन करता तुम्ही कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, त्याच्यामध्ये गॉज कन्फर्मेशन असेल, अँटी असेल, इक्लिप्स असेल. ठीक आहे, त्यांचं दॅट्स अ फ्री रोटेशन ऑफ द ॲटम्स अबाउट द बॉन्ड इज नॉट पॉसिबल. तर यांच्यामध्ये फ्री रोटेशन पॉसिबल नाही, कारण फ्री रोटेशन मध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड येणार ना, एक सिग्मा एक पाय येणार. एक लक्ष द्या, ऑलवेज म्हणजे कधी पण सिंगल बॉन्ड हा सिग्माच असतो आणि पाय बॉन्ड हा सिंगल कधीच नसतो, तो अलॉंग द सिग्मा बॉन्ड येतो. जर का सिग्मा बॉन्ड असेल तरच पाय बॉन्ड येतो, जर का सिग्मा बॉन्ड नसेल तर पाय बॉन्ड तयार होणार नाही. म्हणजे अलॉंग द सिग्मा पाय बॉन्ड असतो डबल बॉन्ड मध्ये, आणि ओनली सिंगल बॉन्ड हा सिग्माच असतो. जर का ट्रिपल बॉन्ड असेल तर वन सिग्मा असतो, देर इज अ टू पाय. ट्रिपल बॉन्ड असेल पहा, डबल बॉन्ड मध्ये काय असेल, सिग्मा म्हणजे कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड हा सिग्माच असतो. डबल बॉन्ड मध्ये एक सिग्मा एक पाय. आणि जर का ट्रिपल बॉन्ड तुम्ही घेतले ट्रिपल, तर ट्रिपल मध्ये दोन पाय असतात आणि त्यांच्यामध्ये एक सिग्मा असतो. ऑलवेज रिमेंबर, म्हणजे सिंगल बॉन्ड हा ऑलवेज सिग्मा असतो, डबल बॉन्ड एक सिग्मा एक पाय, आणि ट्रिपल बॉन्ड मध्ये वन सिग्मा टू पाय. म्हणजे देर इज अ सिग्मा बॉन्ड, ओनली सिग्मा बॉन्ड इज पॉसिबल, येस. ओनली पाय बॉन्ड इज पॉसिबल, नो. अँड इफ देर इज अ ट्रिपल बॉन्ड, देन आउट ऑफ ट्रिपल बॉन्ड वन इज सिग्मा अँड रिमेनिंग टू आर द पाय बॉन्ड. ठीक आहे, तर इथे मी काही मॉलिक्युल्स घेतले पहा, त्यांची जिओमेट्री घेतलेली. हायब्रिडायझेशन टाइप ऑफ हायब्रिडायझेशन मध्ये मिथेन असेल, sp3 टेट्राहायड्रल आहे, बॉन्ड अँगल आहे. ठीक आहे, आणि त्यांचे काही काय त्यांच्यामध्ये किती टाईपचे सिग्मा बॉन्ड्स आहे ते नोट केले, सिग्मा पाय बॉन्ड्स. ठीक आहे, जस्ट फक्त हे सर्व आता जे एक्झाम्पल घेतलेत ना आपण, ते सर्व एक्झाम्पल्स आहे, वेगळे काही नाही. त्यामध्ये अमोनिया मॉलिक्युल्स आहे, sp3 आहे, डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल आहे, 10 ओके दॅट्स 107 आहे, दॅट्स 3 हायड्रोजन आहे, नायट्रोजन हायड्रोजन सिग्मा बॉन्ड्स आहे, 1 लोन पेअर आहे. ठीक आहे, आय थिंक हे तुम्ही रीड केलं असणार आहे. वॉटर मॉलिक्युल्स आहे, sp3 आहे, डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल आहे, 104 आहे. देन 2 ऑक्सिजन हायड्रोजन सिग्मा बॉन्ड आहे, 2 लोन पेअर आहे. त्याच्यानंतर बोरॉन ट्रायफ्लोराइड आहे, BF3 मॉलिक्युल्स आहे, sp2 हायब्रिडायझेशन आहे, ट्रायगोनल प्लेनर आहे, 120 आहे. नंतर बोरॉन फ्लोरीन मध्ये सिग्मा बॉन्ड आहे 3. ओके, त्यानंतर इथिलीन मॉलिक्युल्स आहे, इथिलीन मध्ये sp2 हायब्रिडायझेशन आहे, ट्रायगोनल प्लेनर आहे, 120 आहे. 4 कार्बन हायड्रोजन सिग्मा बॉन्ड आहे, 1 कार्बन कार्बन सिग्मा बॉन्ड आहे, आणि 1 कार्बन कार्बन पाय बॉन्ड आहे. आणि त्यानंतर बेरिलियम डायफ्लोराइड मध्ये spa लिनियर डायगोनल 180 बेरिलियम फ्लोर, ओके दॅट्स बेरिलियम फ्लोरीन, 2 सिग्मा बॉन्ड आहे, देर इज 2 सिग्मा बॉन्ड. ऍसिटिलीन मध्ये पण sp हायब्रिडायझेशन आहे, लिनियर डायगोनल आहे, 180 बॉन्ड अँगल आहे, आणि त्यांच्यामध्ये किती सिग्मा किती पाय बॉन्ड आहे. तर हे जनरली एक्झाम तुम्हाला विचारतात परीक्षेमध्ये, किती सिग्मा किती पाय, त्यामुळे दॅट्स वाय मी इथे नोट केलंय.
हा, त्यानंतर डी ऑर्बिटलचं हायब्रिडायझेशन आहे. पण आता डी ऑर्बिटलचं हायब्रिडायझेशन तुम्हाला आलंच पाहिजे ऍक्च्युअली. आता हे तुमच्या म्हणजे sp3d sp3d2 हायब्रिडायझेशन तुम्हाला माहिती पाहिजे. तुम्ही सिलेबसमध्ये पण इव्हन इन्क्लुडेड आहे. ठीक आहे, जस्ट मी फक्त हे तुम्हाला ओव्हरलुक करून देतो, चालेल. मग तुम्ही काय करा, जस्ट ओके नंतर रीड करा हे सर्व प्रॉपर. हायब्रिडायझेशन ऑफ एलिमेंट दॅट्स इन्व्हॉल्व इन द डी ऑर्बिटल. मग डी ऑर्बिटल मध्ये काय असणार आहे, त्याचे एक्झाम्पल्स sp3d2 किंवा sp3d मध्ये पहा. दिस इज द एक्झाम्पल ऑफ द pCl5 मॉलिक्युल्स. तर sp3d हायब्रिडायझेशन हे pCl5 मॉलिक्युल्स आहे. आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन फॉस्फरस में 1s2 2s2 2p6 3s2 3p3 में 285 चे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, बरोबर. आणि हे त्याचं दॅट्स डी ऑर्बिटल्स आहे. म्हणजे दॅट्स 1s2 2 ओके दॅट्स म्हणजे किती 2 इलेक्ट्रॉन आहे 3s2 मध्ये. आणि नेक्स्ट इज 3px1 3py1 3pz1. पण ऍक्च्युअली तुम्हाला किती पाहिजे, क्लोरीन बरोबर 5 इलेक्ट्रॉन पाहिजे ना. कारण फॉस्फरस क्लोरीन किती, फॉस्फरस क्लोरीन 5 बॉन्ड्स आहे ना. 5 म्हणजे किती अनपेड पाहिजे, 5. मग 5 अनपेड पाहिजे तर एक एक्साइटेशन करा ना आपण इथे. हे एक्साइटेशन करा, कारण 1 2 3 4 5 एक एक्साइटेशन करा. म्हणजे किती झाले पहा बरोबर, 1 2 3 4 5. दॅट्स अ 5 sp3 हायब्रिड ऑर्बिटल झाले. 5 sp3 हायब्रिड ऑर्बिटल. मग हे 5 sp3 हायब्रिड ऑर्बिटल आहे इन दिस वे, बरोबर. तर याच्यामध्ये दॅट्स अ क्लोरीन आहे आणि ॲक्झियल बरोबर का. 180 90 120 बॉन्ड अँगल आहे. तर प्लीज हे नोट करून घ्या. ट्रायगोनल बायपिरामिडल ज्योमेट्री. आणि हे जर का तुम्ही इकडे ऑब्झर्व केलं, ओके दिस इज इन द sp3d2 हायब्रिडायझेशन. sp3d2 हायब्रिडायझेशन मध्ये sp3d2 हायब्रिडायझेशन मध्ये sf6 मॉलिक्यूल एक्झाम्पल आहे. ओके 286 मध्ये sf6 किती अनपेड पाहिजे, sf6 ला 6 अनपेड पाहिजे ना. 6 sf6 मॉलिक्यूल पाहिजे. म्हणजे 6 अनपेडला काय असेल, 2 एक्साइटेशन करायला लागतील. फर्स्ट एक्साइटेशन, सेकंड एक्साइटेशन, 2 एक्साइटेशन करायला लागतील. मग 2 एक्साइटेशन केले तर यस 1 2 3 4 5 6 झाले का, बरोबर आहे. 6 sp3 हायब्रिड ऑर्बिटल आहे. आणि ओके दॅट्स अ ज्योमेट्री. तर ही ज्योमेट्री ओके इन दिस वे. तर अशी ज्योमेट्री असेल तर दिस इज अ स्क्वेअर बायपिरामिडल. म्हणजे काय असणार आहे, ऑक्टॅहेड्रल. म्हणजे दिस इज अ 90 बॉन्ड अँगल बिटवीन ॲक्झियल इक्वेटोर बरोबर की नाही. मॉलिक्यूल रोटेट करा तुम्ही, ॲक्झियल इक्वेटोर चेंज होते ना, लक्ष द्या. 180 90 90. यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल यामध्ये दॅट्स आयोडीन हेप्टाफ्लोराईड. तर आयोडीन हेप्टाफ्लोराईडमध्ये काय असणार आहे, तर दिस इज आयोडीन. तर त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 5s2 5p आणि नंतर 5d, बरोबर. मग सिलेक्शन ऑफ ऑर्बिटल्समध्ये ऑर्बिटल कोणते भाग येणार आहे, व्हॅलन्स सेलचे भाग येणार ना. मग व्हॅलन्स सेलचे ऑर्बिटल भाग घेतले केमिकल बॉन्डिंगमध्ये इन द ग्राउंड स्टेटमध्ये, तर किती अनपेड पाहिजे, 7 अनपेड पाहिजे. म्हणजे तिथं एक अनपेड आहे. किती एक्साइटेशन करा, 1 एक्साइटेशन, सेकंड एक्साइटेशन आणि थर्ड एक्साइटेशन. सॉरी इथे घ्या. मग किती एक्साइटेशन करायतील, 3 एक्साइटेशन. मग किती अनपेड होतील, 7 झाले का. 7 अनपेड, 1 2 3 4 5 6 7 अनपेड झाले. मग ह्या 7 अनपेड मध्ये टोटल 7 अनपेड sp3d के दॅट्स d3 हायब्रिडायझेशन. ज्योमेट्री काय असेल, पेंटॅगोनल बायपिरामिडल ज्योमेट्री. हे सर्व सिग्मा बॉन्ड मध्ये भाग घेणार आहे, कारण फ्लोरीन बरोबर सिग्मा बॉन्ड तयार करणार आहे. इंटर हॅलोजन कंपाऊंड ना हा IF7. ओके अंडरस्टूड इवन. तर दिस इज अ मॉलिक्यूल. ओके तर हा मॉलिक्यूल असेल पहा. दिस इज द झिनॉन ॲट द सेंटर. सॉरी एक मिनिट.
एक मिनिट, इथे वेगळं मॉलिक्यूल झालाय, IF7 पाहिजे. हां बरोबर आहे. इथे आयोडीन पाहिजे प्लीज. हे सॉफ्टवेअरमध्ये काहीतरी झालंय. ठीक, आयोडीन बरोबर का. दिस इज आयोडीन ॲट द सेंटर आणि दॅट्स अ फ्लोरीन. बॉन्ड अँगल किती असेल 72, 90 आणि 180. ओके. आणि नेक्स्ट इज तर यांच्यामध्ये हायब्रिडायझेशनचे टाइप्स कोणकोणते आणि त्यांचे एक्झाम्पल्स कोणकोणते पहा, हे एक इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जर का स्क्वेअर प्लेनर असेल तर DsP2 असेल, DsP म्हणजे किती ॲटॉमिक ऑर्बिटल भाग येतात आणि त्यांचे एक्झाम्पल्स मी ते काय नोट केलेत पहा. तर यस, दिस इज द एक्झाम्पल. तर निकेल टेट्रासायनाइड आहे, निकेल टेट्राक्लोराइड पण. हे लक्षात ठेवा आपण, हे एक्झाम्पल विचारतील तुम्हाला. नंतर ट्रायगोनल बायपिरॅमिडमध्ये sp3d आहे, sp3d. तर दिस इज द एक्झाम्पल. म्हणजे S एक असेल, P चे 3 असेल, D चे किती असेल 1 असेल. एक्झाम्पल काय PCl5, नंतर दॅट्स PF5. नेक्स्ट मध्ये स्क्वेअर पिरॅमिडल आहे आणि स्क्वेअर पिरॅमिडल मध्ये sp3d2 आहे. तर sp3d2 मध्ये काय असणार आहे, sp आणि देन D चे 2 असेल. ऑक्टेहायड्रल मध्ये काय sp3d2 किंवा D2sp3 सेम असेल ऑक्टेहायड्रल मध्ये. आणि त्यांचे एक्झाम्पल्स काय असणार आहे, दॅट्स sp3, S1, P चे 3, D चे 2 असेल. आणि SF6 इज द एक्झाम्पल. आणि आत्ताच एक एक्झाम्पल आपण पाहिलं कोणतं, दिस इज अ पेंटॅगोनल बायपिरॅमिडल. तर पेंटॅगोनल बायपिरॅमिडल मध्ये sp3d3 हायब्रिडायझेशन आहे, S1, P चे 3, D चे 3. आणि त्याचं एक्झाम्पल काय असणार आहे, IF7. IF7 इज अ बेस्ट एक्झाम्पल. ओके. त्यानंतर काय VSCPR थेरी. ॲक्च्युली आता ही जी VSCPR थेरी ही अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर तुम्हाला शुअर क्वेश्चन असतो VSCPR थेरीचा, व्हॅलन्स सेल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेरी. VSCPR theory, valence cell electron pair repulsion theory. Therefore, the VSCPR theory, म्हणजे valence cell electron pair repulsion theory, was explained by that's Sidgwick and Powell. ठीक है. तो it is very helpful to predict the geometrical shape of the molecules. तो हा पॉइंट नोट करून घ्या आपण. It is very important to explain the geometrical shape of the molecules and the repulsion forces. तर जनरली हे जे रिपल्शन फोर्सेस आहे इन दिस वे, लोन पेअर, ऍक्च्युली हा जो पहा लोन पेअर हॅव्हिंग ग्रेटर रिपल्शन दॅन ॲज कम्पेअर टू दॅट्स लोन पेअर बॉन्ड पेअर, अँड बॉन्ड पेअर हॅव्हिंग द ग्रेटर रिपल्शन ॲज कम्पेअर टू बॉन्ड पेअर. तर प्लीज हा एक पॉईंट नोट करून घ्या आपण. हा विचारला गेला, हा जो पॉईंट आहे ना, तर हा MHT-CET 2021 मध्ये विचारला गेलाय आणि हा नीट मध्ये पण विचारला गेलाय भरपूर वेळा. नीट UG आणि JEE-Main मध्ये, JEE-Main. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे पॉइंट्स आपण करायचा, लक्ष द्या. हे दोन्ही पण हे विचारलं गेला. दिस इज द ऑर्डर. लोन पेअर मी जे नोट करून ठेवतो पहा. लोन पेअर greater repulsion than lone pair bond pair, and then bond pair as compared to this one. Lone pair greater repulsion है as compared to lone pair bond pair. Okay, and bond pair पेक्षा काय lone pair bond pair चं greater repulsion. Understood? तर this is very important. आणि त्याच्यानंतर काय इकडे दॅट्स अ पॉस्टुलेट्स आहे. आणि पॉस्टुलेट्स मध्ये इलेक्ट्रॉन पेअर, तर दॅट्स अ पॉस्टुलेट ऑफ द VSCPR theory. इलेक्ट्रॉन पेअर्स अरेंज themselves in such a way that the repulsion between them is minimum. रिपल्शन मिनिमम असणार आहे, म्हणजे मिनिमम एनर्जी अँड मॅक्झिमम स्टॅबिलिटी असणार आहे. ओके. अँड देअरफॉर दे कंट्रीब्यूट टू द दॅट्स अ शेप ऑफ द मॉलिक्युल्स. आणि त्यांच्यामध्ये लोन पेअर मध्ये हॅज द मॅक्झिमम रिपल्शन बिकॉज लोन पेअर हॅव्हिंग द इलेक्ट्रॉन डेन्सिटी, त्यांच्यामध्ये इलेक्ट्रॉन डेन्सिटी असणार आहे.
lone pair and bond pair, that's decide the shape of the molecules. तो मॉलिक्यूलचा शेप डिसाइड करणार आहे. आणि जर का लोन पेअर असेल, मॉलिक्यूल कंटेन द लोन पेअर, इट शोज द डिस्टॉर्टेड ज्योमेट्री. तर ज्योमेट्री काय असणार आहे? डिस्टॉर्टेड असणार आहे. मॉलिक्यूल्स हॅव्हिंग नो लोन पेअर हॅव द रेग्युलर ऑर स्टँडर्ड ज्योमेट्री. त्याची ज्योमेट्री काय असणार आहे? रेग्युलर असेल किंवा स्टँडर्ड असेल. ठीक आहे, तर दिस इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. त्याच्यानंतर खाली काही एक्झाम्पल्स नोट केलेत मी आता इथे. तर यांच्यामध्ये पर्टिक्युलरमध्ये किती लोन पेअर असेल आणि लोन पेअरनुसार त्यांची ज्योमेट्री काय असेल. समजा 2 असेल, नंबर ऑफ बॉन्ड्स किती असेल? 2 असेल, तर ए बी टाईपमध्ये एसपी हायब्रिडायजेशन आहे, लिनियर किंवा डायगोनल आहे, 180 बॉन्ड अँगल आहे. आणि त्यांचे एक्झाम्पल स्पेसिफिक आहे पहा. कोणकोणते एक्झाम्पल? बेरिलियम डायक्लोराइड, मर्क्युरी, नंतर बेरिलियम डायब्रोमाइड, CO2. तर प्लीज हे एक्झाम्पल तुम्हाला करायला लागतील. ओके. आणि त्याच्यानंतर काय दिलंय तुम्हाला? दॅट्स 3 बॉन्ड पेअर असेल, तर दिस इज अ 3 AB 3 टाईप ना, म्हणजे sp2 हायब्रिडायजेशन आहे, ट्रायगोनल प्लेनर ज्योमेट्री आहे. एक्झाम्पल काय? BF3 दॅट्स बोरॉन आहे, नंतर दॅट्स ओके दॅट्स बोरेन आहे, हायड्रोबोरेन पण म्हणतात त्याला, डायबोरेन मध्ये, B2S6 मध्ये किंवा बोरेन. आणि 4 असेल, जर का नंबर ऑफ बॉन्ड्स 4 असेल, तर दिस इज अ 109 sp3 हायब्रिडायजेशन टेट्राहायड्रल ज्योमेट्री असेल. आणि त्यांचे एक्झाम्पल्स मिथेन आहे, अमोनियम पण आहे, दिस इज अ सिलिकॉन टेट्राक्लोराइड. नेक्स्ट मध्ये जर का 5 असेल, इफ देर इज अ 5, तर दिस इज अ sp3d हायब्रिडायजेशन आहे, ट्रायगोनल बायपिरॅमिडल ज्योमेट्री. आणि ट्रायगोनल बायपिरॅमिडल मध्ये 120, 90 आणि 80 चा बॉन्ड अँगल असणार आहे. ओके दॅट्स 180 कसे असेल? टॉप टू बॉटम ना, दिस इज अ टॉप टू बॉटम 180. आणि प्लेन मध्ये किती? 120. आणि ॲक्सियल इक्वेटोर किती असेल? 90. ओके. आणि एक्झाम्पल काय? ओके एक्झाम्पल आहे दॅट्स दिस इज अ फॉस्फरस पेंटॅक्लोराइड, अँटीमनी पेंटॅफ्लोराइड, आर्सेनिक पेंटॅफ्लोराइड. ओके. and then this is a 6, तर त्यामध्ये 6 ओके दॅट्स 6 जर का बॉन्डेड आयटम असेल, तर त्यांच्यामध्ये sp3d2 टाईप ऑफ हायब्रिडायजेशन आहे, ऑक्टाहायड्रल ज्योमेट्री आहे, स्क्वेअर प्लेनर ज्योमेट्री आहे. आणि बॉन्ड काय असणार आहे? तर दिस इज अ ॲक्सियल टू ॲक्सियल मध्ये किती असेल? 90, 90 आणि इक्वेटोर टू इक्वेटोर मध्ये 180 मध्ये जाईल. हा ठीक आहे. तर हे बॉन्ड अँगलचे सेट आहे. आणि मॉलिक्यूलचा टाईप काय असणार आहे? SF6 आहे, टेलोरियम हेक्झाफ्लोराइड आहे, सेलेनियम हेक्झाफ्लोराइड आहे. ठीक आहे. तर हे एक्झाम्पल लक्षात ठेवा आपण, एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. आता का लोन पेअर असेल, इफ देर इज अ लोन पेअर, तर लोन पेअर असेल तर मॉलिक्यूलची ज्योमेट्री चेंज होणार आहे. म्हणजे AB2E टाईप, AB2E म्हणजे लोन पेअर, E म्हणजे लोन पेअर, आणि B म्हणजे काय? बॉन्ड पेअर. आणि A हा सेंट्रल आयटम आहे, दिस इज अ सेंट्रल आयटम, सेंट्रल आयटम. म्हणजे A हा सेंट्रल आयटम आहे, B इज अ बॉन्ड पेअर, L इज अ लोन पेअर. मग जर का लोन पेअर 1 असेल आणि बॉन्ड पेअर जर का 2 असेल, तर यस इन दिस वे, तर मॉलिक्यूल असा असेल. आणि तो डिस्टॉर्टेड असेल ना, तर दिस इज अ बेंड शेप. मॉलिक्यूल काय असेल? बेंड शेप. पण हायब्रिडायजेशन sp2 असेल, डिस्टॉर्टेड ट्रायगोनल प्लेनर ज्योमेट्री असेल, डिस्टॉर्टेड. आणि मॉलिक्यूलमध्ये एक्झाम्पल काय? SO2 आणि ओझोन असणार आहे, दिस इज अ SO2 अँड ओझोन मॉलिक्यूल्स. नेक्स्ट इज जर का मॉलिक्यूलचा टाईप AB3E असेल, AB3E म्हणजे काय असणार आहे? बॉन्ड किती झाले? 3, दॅट्स अ 3 बॉन्ड पेअर ना, दिस इज अ बॉन्ड पेअर. आणि एक काय असेल? लोन पेअर. E स्टँड फॉर लोन पेअर, E म्हणजे लोन पेअर, आणि B म्हणजे काय? बॉन्ड पेअर. आणि A कोण? सेंट्रल आयटम. तर दिस इज A इज अ सेंट्रल आयटम, 1 लोन पेअर आहे. तर मॉलिक्यूल काय असेल? दिस इज अ ट्रायगोनल पिरॅमिडल. आणि ट्रायगोनल पिरॅमिडल मध्ये sp3 हायब्रिडायजेशन आहे, डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल आहे, अमोनिया अँड द PCl5 जसं बेस्ट एक्झाम्पल आहे.
हो अर्पित, बरोबर आहे. आणि AB2E2 टाईप आहे पहा, AB2E2 म्हणजे AB2E2 म्हणजे काय, E म्हणजे काय लोन पेअर आणि B म्हणजे काय बॉन्ड पेअर आणि A इज अ सेंट्रल आयटम. मग त्यामध्ये बॉन्ड पेअर 2 आहे, लोन पेअर 2 आहे. मॉलिक्यूलची जिओमेट्री काय असणार आहे? ओके, त्यांच्यामध्ये काय असणार आहे, दॅट्स 2 लोन पेअर्स आहे आणि 2 बॉन्ड पेअर आहे. ओके, बेंड शेप जिओमेट्री. मग sp3 हायब्रिडायझेशन आहे डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल जिओमेट्री. मग डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल जिओमेट्री sp3 हायब्रिडायझेशन आहे, बेंड शेप आहे. ओके, आणि मॉलिक्यूलची जिओमेट्रीचा टाईप काय असणार आहे, वॉटर आहे, OF2 आहे, H2S आहे आणि नेक्स्ट SCl2 आहे. ओके, तर प्लीज हे पॉईंट नोट करून घ्या, हे तुम्हाला एक्झाममध्ये डायरेक्ट विचारतात. त्याच्यानंतर नेक्स्टमध्ये काय, AB4E टाईप आहे. तर AB4E मध्ये E म्हणजे काय लोन पेअर आहे, B इज अ बॉन्ड पेअर आणि A हा सेंट्रल आयटम आहे. म्हणजे तुमच्याकडे काय लोन पेअर 1 आहे, दिस इज अ लोन पेअर, 4 बॉन्ड पेअर आहे. मॉलिक्यूल काय असेल इन दिस वे. मग हा जो मॉलिक्यूलचा शेप आहे तर ह्या शेपला म्हणतात सी सॉ जिओमेट्री. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट हा. तर प्लीज हे लक्षात ठेवा आपण, दॅट्स अ सी सॉ जिओमेट्री, सी सॉ. आणि सी सॉ मध्ये sp3d हायब्रिडायझेशन आहे, डिस्टॉर्टेड ट्रायगोनल प्लेनर आहे. SF4 इज द बेस्ट एक्झाम्पल. पण आता जर का तुम्ही एक ऑब्झर्व केलं, पहा लक्षात द्या, सी सॉ जिओमेट्री नंतर जर का तुम्ही ऑब्झर्व केलं की इथे तुम्हाला फक्त लोन पेअर इन्क्रीज झाल्यात ना. लोन पेअर किती आहे, 2. दिस इज लोन पेअर, या 2 लोन पेअर आहे. आणि बॉन्ड पेअर किती असणार टोटल, इथे मिस्टेक झाल्या, इथे 3 पाहिजे, हा टोटल 5 आहे ना. तर इथे बॉन्ड पेअर किती असणार आहे, दिस इज अ बॉन्ड पेअर, बॉन्ड पेअर 3 आहे. आणि नंतर सेंट्रल कोण आहे, A आयटम, मग दिस इज अ बॉन्ड पेअर. मग बॉन्ड पेअर 3 आहे, लोन पेअर 2 आहे. मॉलिक्यूलचा शेप लगेच चेंज झाला पहा, की जो सी सॉ होता तो काय झाला, टी शेप झालाय. पण हायब्रिडायझेशन सेम आहे, टाईप ऑफ हायब्रिडायझेशन पण सेम आहे, पण जिओमेट्री चेंज झाली ना लगेच, बरोबर का. कशी चेंज झाली की हा टी शेप आहे आणि हा काय सी सॉ आहे, पण हायब्रिडायझेशन सेम आहे दोघांचं. हायब्रिडायझेशनचा टाईप काय sp3d आहे. तर प्लीज हे नोट करा, सेम हायब्रिडायझेशन आहे, पण लोन पेअर काय, इथे 1 लोन पेअर आहे, इथे 2 लोन पेअर आहे. देर इज अ 1 लोन पेअर अँड देर इज अ 2 लोन पेअर, 2 लोन पेअर आहे. आणि मॉलिक्यूलचं बेस्ट एक्झाम्पल ClF3, BrF3, ICl3, हे सर्व इंटर हॅलोजन कंपाऊंड आहे, माहिती ना तुम्हाला, इंटर हॅलोजन कंपाऊंड, इंटर हॅलोजन कंपाऊंड्स हे पाहिलं आपण. ओके, ग्रुप 17 मध्ये. बरोबर, तर प्लीज हे नोट करा, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, सी सॉ अँड टी शेप जिओमेट्री. म्हणजे टी शेप एक लक्षात द्या, सी सॉ अँड द टी शेप जिओमेट्री, दिस इज द डिस्टॉर्टेड जिओमेट्री. आणि ती डिस्टॉर्टेड कोणाची, ट्रायगोनल प्लेनर जिओमेट्री. हायब्रिडायझेशन सेम आहे, पण लोन पेअर वेगळं आहे. सी सॉ मध्ये लोन पेअर 1 आहे आणि टी शेप मध्ये 2 लोन पेअर आहे. सी सॉ मध्ये जिओमेट्री मध्ये लोन पेअर 1 आहे आणि ती लोन पेअर कुठे टाकून द्यायची, ॲक्झियलला टाकून द्यायची. दिस इज ॲक्झियल पोझिशन. तर ही ॲक्झियल पोझिशन आहे आणि दिस इज ऑल्सो ॲक्झियल पोझिशन, ही पण ॲक्झियल आहे. ॲक्झियल लोन पेअर ॲक्झियलला असतात सी सॉ आणि टी शेप मध्ये. तर हा अतिशय इम्पॉर्टंट पॉइंट आहे. आणि त्याच्यानंतर काय असणार आहे, नेक्स्ट इज दॅट्स AB5E टाईप. मग AB5E टाईप मध्ये काय असणार आहे पहा, तर AB5E मध्ये तर लोन पेअर 1 आहे, दिस इज लोन पेअर आणि दिस इज द बॉन्ड पेअर 5 आहे. म्हणजे 1 नंबर काय लोन पेअर आहे आणि 5 नंबर काय बॉन्ड पेअर आहे. मग त्यांच्यामध्ये जी लोन पेअर आहे इट इज इन द इक्वेटोरियल, ही इक्वेटोरियल पोझिशन आहे. लोन पेअर इक्वेटोरला प्लेस करून टाकायची. आणि जर समजा का तुमच्याकडे 2 लोन पेअर असेल, पहा इथे नोट केलंय मी, दिस इज द लोन पेअर, 2 लोन पेअर आहे आणि बॉन्ड पेअर किती, 4 बॉन्ड पेअर आहे. दिस इज द बॉन्ड पेअर.
तर दोन्ही बॉन्ड ओके दोन्ही लोन पेअर कुठे टाकून द्यायच्या इक्वेटोरला. तर दिस इज अ इक्वेटोर, इक्वेटोरियल, दोन्ही पण इक्वेटोरला प्लेस करून टाकायच्या. आणि ही जी पोझिशन ना बी ची पोझिशन पहा बी, तर दिस इज ॲक्झियल, ही पण बी ॲक्झियल आहे. दिस इज बी ऑल्सो ॲक्झियल, ही पण बी ॲक्झियल आहे. ह्या सर्व ॲक्झियल पोझिशन आहे, लक्ष द्या. म्हणजे मॉलिक्यूल असणार आहे, त्या मॉलिक्यूलमध्ये काय असणार आहे, तर तो मॉलिक्यूलचा शेप काय असणार आहे, स्क्वेअर पिरॅमिडल. मग स्क्वेअर पिरॅमिडल पहा, दिस इज अ स्क्वेअर पिरॅमिडल. sp3d हॅबिटेशन सेम आहे. स्क्वेअर पिरॅमिडल आणि स्क्वेअर प्लेनर दोघांमध्ये फरक आहे. स्क्वेअर पिरॅमिडल आणि स्क्वेअर प्लेनर, अंडरस्टूड. पण त्यांच्यामध्ये टाइप ऑफ हॅबिटेशन सेम आहे, sp3d2 sp3d2. दोन्ही पण डिस्टॉर्टेड आहे, कारण लोन पेअर आहे ना. लोन पेअर इन्व्हॉल्व झाली तर डिस्टॉर्शन. आणि ओके मॉलिक्यूल कोण आहे, BrF5 IF5 आहे, इंटर हॅलोजन कंपाऊंड आहे, माहिती ना. तर दिस इज अ इंटर हॅलोजन कंपाऊंड, इंटर हॅलोजन कंपाऊंड. बोरॉन पेंटॅफ्लोराइड माहिती ना सर्वांना. हा इंटर हॅलोजन कंपाऊंड आहे, XX5 डॅश टाइप, XX-5 टाइप मॉलिक्यूल्स आहे, इंटर हॅलोजन कंपाऊंड. आणि स्क्वेअर प्लेनर मध्ये कोण आहे, XCF4 आहे, हा मॉलिक्यूल लक्षात ठेवा, स्क्वेअर प्लेनर. येस रोहन, कम्प्लिटेड, 12th कम्प्लीट झालंय, गुड. अभ्यास झालाय म्हणजे याचा अर्थ आपला, गुड. त्यानंतर ऍप्लिकेशन ऑफ द VSCPR थेअरी. तर ऍप्लिकेशन VSCPR थेअरी, त्याचे ऍप्लिकेशन्स काय. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू ओके दॅट्स डिटरमाइन द मॉलिक्युलर स्ट्रक्चर. तर तुम्ही मॉलिक्युलर स्ट्रक्चर डिटरमाइन करू शकता. इथे एक्झाम्पल दिलंय पहा मी, कोणतं, दॅट्स मिथेन अँड अमोनिया मॉलिक्यूलचं. तर दिस इज द मॉलिक्युलर शेप ऑफ अमोनिया. एक लोन पेअर आहे, ठीक आहे, 107 बॉन्ड अँगल आहे, sp3 डिस्टॉर्टेड आहे. आणि असंच एक्सप्लेन केलंय मी इन दिस वे, दॅट्स वॉटरसाठी. आणि वॉटरसाठी काय असणार आहे, sp3 आहे, नंतर 2,6 आहे, ऑक्सिजन आयटम सेंट्रल आहे, आणि लोन पेअर असेल ना त्यांच्याकडे, 2 लोन पेअर असेल. देर इज अ 2 लोन पेअर्स. डिस्टॉर्टेड आहे, 104 आहे, अँग्युलर व्ही शेप आहे. ओके. नंतर काही मॉलिक्यूल्स आहे पहा, हे कोणते, IClF3 ना, म्हणजे इंटर हायड्रोजन कंपाऊंड आहे, क्लोरीन ट्रायफ्लोराइड आहे पहा. हे तर मी एक्सप्लेन केलंय तुम्हाला, बरोबर का, की त्यांच्यामध्ये लोन पेअर असणार आहे. आणि किती लोन पेअर आहे, 2 लोन पेअर आहे, दिस इज द 2 लोन पेअर. आणि हे 3 बॉन्ड पेअर मध्ये जातील, ठीक आहे. आणि दिस इज अ हायब्रिडाइज आहे, दिस इज दॅट्स नॉन बॉन्डिंग मध्ये, ओके दॅट्स हायब्रिडाइज स्टेट मध्ये, नॉन बॉन्डिंग मध्ये लोन पेअर तयार होणार आहे, बरोबर. आणि त्यांचा मॉलिक्यूलचा शेप पहा, इन दिस वे असे असेल हे. तर दिस इज द डिस्टॉर्टेड ट्रायगोनल बायपिरामिडल ज्योमेट्री, टी शेप ना, बेन टी शेप. तर दिस इज अ टी शेप ज्योमेट्री. पण तेच जर का तुम्ही ऑब्झर्व केलं, तर दिस इज द बीआर पेंटॅफ्लोराइड मध्ये. तर बीआर पेंटॅफ्लोराइड मध्ये काय असणार आहे, ब्रोमिन ग्राउंड स्टेट मध्ये असेल, एक अनपेड असेल, पण एक्सायटेशन करायला लागेल तुम्हाला. किती एक्सायटेशन करणार आहे तुम्ही, ओके दॅट्स, ठीक आहे, 2 एक्सायटेशन करायला लागतील तुम्हाला, बरोबर आहे. दॅट्स 2 एक्सायटेशन. म्हणजे काय तर होणार आहे, 6 sp3 हायब्रिड ऑर्बिटल तयार होणार आहे. त्यामध्ये हायब्रिडाइज आहे, नॉन बॉन्डिंग आहे, लोन पेअर आहे, नॉन बॉन्डिंग, ओके हायब्रिडाइज मध्ये बॉन्डिंग आहे. आणि दिस इज अ मॉलिक्यूल लुक लाईक, हा मॉलिक्यूल असेल तर इन दिस वे. तर दिस इज अ लोन पेअर, ही लोन पेअर आहे. आणि ब्रोमिन ॲट द सेंटर असेल. आणि दिस इज अ स्क्वेअर पिरॅमिडल ज्योमेट्री. तर ही ज्योमेट्री स्क्वेअर पिरॅमिडल असेल. जस्ट लाईक पहा, जी कोकणामध्ये घरं असतात माहिती ना सर्वांना, ही अशीच असतात ना बाळांनो, पहा इन दिस वे, बरोबर. मंदिर माहिती ना, मंदिर असतात पहा, बरोबर का, अशी मंदिर घरं असतात पहा कोकणातली, बरोबर की नाही. स्क्वेअर, जस्ट लाईक द स्क्वेअर शेप ॲट द टॉप, स्क्वेअर पिरॅमिडल. नंतर फॉस्फरस ट्रायहालाइड आहे. फॉस्फरस ट्रायहालाइड मध्ये दॅट्स PX3 sp3 हायब्रिडायझेशन आहे.
आणि फॉस्फरस ट्रायलाईनमध्ये ऑर्बिटलचं सिलेक्शन केलं पाहिजे. sp3 आहे, नो नीड ऑफ द एक्साइटेड स्टेट्स, कारण त्याच्याकडे ऑलरेडी 3 अनपेड इलेक्ट्रॉन्स आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे याची ज्योमेट्री पण ड्रॉ केली, पण ॲक्च्युअली आता हे लक्षात ठेवा आपण ना. हा पहा, हा मॉलिक्यूल आहे कोणता, दिस इज द PI3, PBr3, PCl3, PF3. बॉन्ड अँगल इन्क्रीज होत चाललाय पहा. बॉन्ड अँगल ॲक्च्युली 102, 101, 100 आणि 97. तर प्लीज हे एक लक्षात ठेवा, हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारतात बॉन्ड अँगल काय असेल. तर यांचे बॉन्ड अँगल ओके असे वाढत जाणार आहे. दिस इज द इन्क्रीजेस बॉन्ड अँगल. कारण का होणार आहे, साईज ऑफ हॅलोजन इन्क्रीज होणार ना, हॅलोजन्सची साईज वाढत जाणार आहे. तर हे पॉईंट इम्पॉर्टंट आहे. खाली पण तेच नोट केलंय मी. त्यानंतर काय, नेक्स्ट मॉलिक्यूल इज HCF2, जिनॉन डायफ्लोराइड. हा जिनॉन डायफ्लोराइड मध्ये, तर जिनॉन डायफ्लोराइड मध्ये काय असणार आहे, नाही MOT आहे त्यामध्ये, प्रज्वल MOT आहे. MOT थेरी रिलेटेड नाही, MOT आहे. जिनॉन मध्ये किती असणार पहा, जिनॉन आहे तर जिनॉन मध्ये किती अनपेड आहे, देर इज नो अनपेड, देअरफॉर एक्साइटेशन नीडेड. किती एक्साइटेशन करायला लागेल, एक एक्साइटेशन, कारण दोन अनपेड पाहिजे ना. मग 2 अनपेडला एक एक्साइटेशन करायला लागेल, म्हणजे 2 अनपेड भेटले पाहिजे. मग आता 2 अनपेड आहे तर डायरेक्ट हॅबिडाइज स्टेटमध्ये जाऊ शकता तुम्ही. मग हॅबिडाइज स्टेटमध्ये काय भेटणार आहे तुम्हाला, दॅट्स 3 लोन पेअर आहे, ह्या 3 लोन पेअर आहे आणि ह्या 2 काय आहे, दॅट्स बॉन्डिंग आहे. देअरफॉर देयर इज 5 sp3d हॅबिड ऑर्बिटल, टोटल 5, त्यापैकी 3 लोन पेअर आहे. मग 3 असेल तर डिस्टॉर्टेड ना, पण लिनियर ज्योमेट्री असणार आहे. दिस इज अ लिनियर ज्योमेट्री. हाऊ दिस लिनियर, ओके दॅट्स अ लिनियर ज्योमेट्री लुक लाईक. तर ही दॅट्स अ लिनियर ज्योमेट्री असेल. मग हे सर्व ज्या लोन पेअर आहे, ह्या सर्व लोन पेअर ॲक्झियलला प्लेस करायच्या. ॲक्झियल, दिस इज ॲक्झियल, दिस इज ॲक्झियल. आणि ही जी पोझिशन आहे, दिस इज अ इक्वेटोरियल, दिस इज इक्वेटोरियल. अंडरस्टूड. म्हणजे यांच्यामध्ये काय असणार आहे, जिनॉन फ्लोरीन. ॲक्च्युली हा मॉलिक्यूल लिनियर असेल ना, कारण हा जो बॉन्ड असेल, हा बॉन्ड किती असेल, 180 असेल. दिस इज 180, पण डिस्टॉर्टेड आहे का, बिकॉज ऑफ लोन पेअर. नेक्स्ट मॉलिक्यूल असणार आहे जिनॉन टेट्राफ्लोराइड, HCF2, HCF4. मग HCF4 मध्ये, मग HCF4 मध्ये जिनॉन टेट्राफ्लोराइड मध्ये, तर जिनॉन हॅव्हिंग द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, मग जिनॉन मध्ये किती 4 पाहिजे ना अनपेड, मग 2 एक्साइटेशन करा. मग 2 एक्साइटेशन केले तर किती अनपेड होतात, 4 अनपेड. देर इज अ 4 अनपेड इलेक्ट्रॉन पहा, दिस इज 2, दिस इज 2. आणि हे दोन्ही पण काय असणार आहे, बॉन्डिंग मध्ये इन्व्हॉल्व्ह होणार आहे. बरोबर, देर इज अ इन्व्हॉल्वमेंट इन द हॅबिडाइज स्टेटमध्ये. मग हॅबिडाइज स्टेटमध्ये हे 4, हे 4 अनपेड इलेक्ट्रॉन आहे फॉर बॉन्डिंग, आणि हे 2 लोन पेअरमध्ये भाग घेणार आहे. दिस इज इन द लोन पेअर. मग टोटल किती आहे, 4 + 2 6 झाले ना, 6 sp, दॅट्स sp3 d2 हॅबिड ऑर्बिटल आहे. आणि ज्योमेट्री काय असणार आहे, ज्योमेट्री डिस्टॉर्टेड आहे का, बिकॉज ऑफ VSEPR थिअरी, स्क्वेअर प्लेनर ज्योमेट्री. दिस इज अ स्क्वेअर प्लेनर ज्योमेट्री. मग स्क्वेअर प्लेनर ज्योमेट्री, हाऊ द दॅट्स अ ज्योमेट्री लुक लाईक. तर यांची ज्योमेट्री अशी असेल, इन दिस वे. पण आता लोन पेअर प्लेस करताना कुठे टाकायची, इक्वेटोरला प्लेस करायची, ऑलवेज रिमेंबर. तर दिस इज द पोझिशन ऑफ इक्वेटोरियल पोझिशन, इन द अबव द प्लेन, बिलो द प्लेन, लोन पेअर. अँड दिस इज दॅट्स इक्वेटोरियल पोझिशन. इक्वेटोरियल हे लक्षात ठेवा, इक्वेटोरियल ॲक्झियल हे विचारतात एक्झाममध्ये तुम्हाला. तुम्हाला समजलं पाहिजे इक्वेटोरियल कोण आणि ॲक्झियल कोण. दिस इज इक्वेटोरियल, आणि ही पोझिशन कोणती आहे, ही ॲक्झियल आहे. दिस इज ॲक्झियल, ही पण ॲक्झियल आहे, हा पण दिस इज ॲक्झियल.
ओके, तर दिस इज अ ॲक्सियल आणि लोन पेअर कुठे प्लेस करायची, लोन पेअर ॲट द इक्वेटोरियल, लोन पेअर ॲट द इक्वेटोरियल. नेक्स्ट असणार आहे HCF2 जिनॉन हेक्झाफ्लोराइड. तर जिनॉन हेक्झाफ्लोराइड मध्ये काय असणार आहे, तर दिस इज द आउटरमोस्ट इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द जिनॉन. आणि जिनॉन नंतर काय असणार आहे 1s2 2s2. ओके ठीक आहे, त्या ॲट द जिनॉन मध्ये टोटल 6 आहे ना, 6 पाहिजे ना. मग किती एक्सायटेशन करायचे, 3 एक्सायटेशन, 3 एक्सायटेशन, 6 अनपेड पाहिजे, 3 एक्सायटेशन करायला लागतील. झाले का 6 अनपेड, 1 2 3 4 6 झाले, 6 अनपेड झाले. मग या 6 अनपेड मध्ये तर बॉन्डिंग मध्ये 6 भाग येतील आणि एक काय असेल लोन पेअर, दिस इज लोन पेअर. आणि रिमेनिंग 6 अनपेड इलेक्ट्रॉन फॉर बॉन्डिंग, ते सर्व बॉन्डिंग मध्ये भाग येतील. आणि दिस इज अ 7, टोटल 7 ऑर्बिटल ना, 6 + 1 7, पण 7 पैकी एक लोन पेअर आहे. तर दिस इज अ डिस्टॉर्टेड पेंटॅगोनल बायपिरॅमिडल ज्योमेट्री. डिस्टॉर्टेड आहे, पेंटॅगोनल बायपिरॅमिडल. ॲक्च्युली दिस इज अ पेंटॅगोनल बायपिरॅमिडल बट इट इज द नेम ॲज अ ऑक्टाहेड्रल. तर हे इम्पॉर्टंट आहे हा, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर हा याच्यावर क्वेश्चन विचारला गेला आहे, डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रल. अँड हाऊ द ज्योमेट्री लुक लाईक, तर ही ज्योमेट्री कशी असेल पहा, इन दिस वे. तर लोन पेअर ॲक्झिलला टाकू, ओके, लोन पेअर इक्वेटोरियलला, दिस इज इक्वेटोरियल. आणि रिमेनिंग पार्ट काय ॲक्झिलला आहे. आणि हाऊ द मॉलिक्यूल लुक लाईक, तर दिस इज अ मॉलिक्यूल लुक लाईक. तर ह्या मॉलिक्यूलची ही लोन पेअर असणार आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. दिस इज द लोन पेअर, ही लोन पेअर आहे. आणि दिस इज अ डिस्टॉर्टेड, डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रल, डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रल. तर लक्षात ठेवा मॉलिक्यूल हा काय SF, सॉरी जिनॉन आहे ना हा, दिस इज द जिनॉन F6. ओके, तर प्लीज हे नोट करून घ्या आपण, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे HCOOF4. ओके बरोबर का, HCOF4 जिनॉन ऑक्सी टेट्राफ्लोराइड. तर जिनॉन ऑक्सी टेट्राफ्लोराइड मध्ये आता टोटल तुम्हाला किती पाहिजे, फ्लोरीन बरोबर 4 पाहिजे आणि ऑक्सिजन बरोबर किती पाहिजे तुम्हाला, 2 पाहिजे ना, टोटल 6 पाहिजे. मग 6 साठी किती एक्सायटेशन करायचंय, फर्स्ट एक्सायटेशन, सेकंड एक्सायटेशन अँड थर्ड एक्सायटेशन. मग टोटल एक्सायटेशन किती पाहिजे तुम्हाला, दॅट्स 3 एक्सायटेशन. मग 3 एक्सायटेशन मध्ये 6 अनपेड तयार होणार आहे. आणि 6 अनपेड पैकी एक इलेक्ट्रॉन तुम्हाला बाजूला ठेवायला लागेल का, अनहायब्रिडाइज स्टेटमध्ये, अनहायब्रिडाइज ऑर्बिटल फॉर 1 पाय बॉन्ड. तर दिस इज फॉर द पाय बॉन्ड. ऑक्सिजन बरोबर ना, इट इज फ्रॉम द ऑक्सिजन, विथ ऑक्सिजन, विथ ऑक्सिजन ॲटम. कारण एक ऑक्सिजन ॲटम मध्ये डबल बॉन्ड तयार होणार आहे. आणि बाकीचे काय असणार आहे, हायब्रिडाइज ऑर्बिटल आहे, 5 सिग्मा बॉन्ड आहे, लोन पेअर आहे. दिस इज टू फ्रॉम द लोन पेअर. तर एक लोन पेअर आहे, एक डबल बॉन्ड आहे, लक्ष द्या. देन हाऊ द मॉलिक्यूल लुक लाईक, त्यांची ज्योमेट्री कशी असेल. ॲक्च्युली 6 sp3, ओके sp3d2 हायब्रिड ऑर्बिटल आहे, डिस्टॉर्टेड ऑक्टाहेड्रॉन आहे, पण स्क्वेअर पिरॅमिडल ज्योमेट्री असणार आहे. देन हाऊ द स्क्वेअर पिरॅमिडल ज्योमेट्री लुक लाईक, तर इन दिस वे. तर दिस इज अ स्क्वेअर पिरॅमिडल ज्योमेट्री. आणि त्यामध्ये लोन पेअर ॲट द इक्वेटोरियल पोझिशन, दिस इज द इक्वेटोरियल पोझिशन, इक्वेटोरियल, हे इक्वेटोरियल पोझिशन आहे, इक्वेटोरियल पोझिशन, लोन पेअर. आणि हे जे फ्लोरीन आहे दिस इज ॲक्झियल, हे ॲक्झियल पोझिशन आहे इन द प्लेन. आणि दिस इज अ 1 सिग्मा 1 पाय, ऑक्सिजन बरोबर पाय बॉन्ड तयार होतो ना, तर दिस इज अ सिग्मा अँड दिस इज अ पाय.
नेक्स्ट मॉलिक्यूल मध्ये XCO2 XCO2F4 मॉलिक्यूल आहे, जिनॉन ऑक्सी टेट्राफ्लोराइड. तर जिनॉन ऑक्सी टेट्राफ्लोराइड मध्ये किती पाहिजे, फ्लोरीनचे 4 आणि ऑक्सिजनला 6 ना. मग पुन्हा किती ऑल एक्साइटेशन करायला लागतील तुम्हाला, म्हणजे फर्स्ट, सेकंड एक्साइटेशन, थर्ड एक्साइटेशन अँड फोर्थ एक्साइटेशन. ऑल एक्साइटेशन करायला लागतील. पण आता या ऑल एक्साइटेशन मध्ये तुम्हाला 2 ऑर्बिटल तर वेगळे करायला लागतील. का, कारण 2 पाय बॉन्ड ना, 2 ऑक्सिजन बरोबर. 2 ऑक्सिजन ॲटम आहे, म्हणजे 2 पाय बॉन्ड आहे, 2 पाय बॉन्ड्स. मग 2 पाय बॉन्ड साठी 2 पाहिजे ना. मग हे 2 बाजूला केलेत पहा, अनहायब्रिडाइज आहे. आणि हे बाकी सर्व कशात असेल, बॉन्डिंग मध्ये भाग येतील. पण ते बॉन्डिंग कोणती असेल, सिग्मा बॉन्डिंग. देअरफॉर देयर इज अ 6 sp3d2 हॅबिट ऑर्बिटल्स आहे, म्हणजे ऑक्टाहायड्रल जिओमेट्री तयार होणार आहे, स्क्वेअर बायपिरॅमिडल आहे. नो डिस्टॉर्शन, कारण लोन पेअरच नाही ना याच्यात लोन पेअर आहे का, नाही, डिस्टॉर्शन नाही, म्हणजे नो VSEPR थेरी ॲप्लिकेबल. पण आता यांच्यामध्ये ऑक्सिजन मध्ये काय पाहतो, ऑक्सिजन मध्ये 2py1 2pz1 आहे. मग 2py1 हा भाग घेणार आहे पाय बॉन्डिंग मध्ये, हा 2pz तो पण भाग घेणार आहे सिग्मा बॉन्ड मध्ये. आता 2pz सिग्मा मध्ये आणि 2py पाय बॉन्ड मध्ये. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. म्हणजे ऑक्सिजनकडे 2 अनपेअर्ड आहे, पण ऑक्सिजनचे ते 2 अनपेअर्ड आहे त्यांच्यापैकी एक भाग घेणार आहे सिग्मा मध्ये आणि एक भाग घेणार आहे पाय बॉन्ड मध्ये. ओके, अंडरस्टूड. देन हाऊ द that's a molecular shape look like. तर दिस इज अ मॉलिक्युलर शेप. तर यामध्ये एक सिग्मा एक पाय आहे ना. तर हा ऑक्सिजन आहे, ऑक्सिजन ॲट द इक्वेटोरियल पोझिशन, दिस इज द इक्वेटोरियल. आणि फ्लोरीन कुठे असेल, ॲक्झियल पोझिशनला. आणि दिस इज नॉट दॅट्स अ डिस्टॉर्टेड. हा डिस्टॉर्टेड नाही, कारण लोन पेअरच नाही ना यामध्ये. लोन पेअर जर का प्रेझेंट असेल, इफ द लोन पेअर इज प्रेझेंट देन इट इज अ डिस्टॉर्शन. There is no lone pair, no distortion, no VSEPR theory applicable. Next molecule is a XCO3, xenon trioxide. Such a xenon trioxide, त्याच्यामध्ये टोटल किती 6 इलेक्ट्रॉन पाहिजे तुम्हाला ना. मग 6 साठी किती एक्साइटेशन करणार तुम्ही, 3 एक्साइटेशन. There is a 3 excitation for XCO3. Number 1 excitation, number 2 excitation, number 3rd excitation. Okay, therefore there is that's a total 3 excitation. How many unpaired electron, 6 आहे. पण 6 पैकी तुम्हाला ऑक्सिजन बरोबर किती पाहिजे, 3 पाहिजे ना. कारण हे जे 3 आहे, हे 3 कशा बरोबर, 3 ऑक्सिजन ॲटम, 3 ऑक्सिजन ॲटम्स. आणि 3 ऑक्सिजन बरोबर किती होणार आहेत, 3 पाय बॉन्ड तयार होणार आहेत, 3 पाय बॉन्ड्स. मग 3 पाय बॉन्ड्स तयार झाले तर हे बाकीचे 3 राहतात, तर दे फॉर्म द सिग्मा बॉन्ड. आणि दिस इज द लोन पेअर, एक लोन पेअर मध्ये असेल, म्हणजे एक लोन पेअर 3 बॉन्ड पेअर मध्ये असेल आणि 3 काय असेल, पाय बॉन्ड मध्ये फॉर्मेशन मध्ये भाग घेतील. म्हणजे देअरफॉर देयर इज अ 4 sp3 हायब्रिडाइज ऑर्बिटल्स आहे, डिस्टॉर्टेड टेट्राहेड्रॉन आहे, दॅट्स अ पिरॅमिडल आहे, VSEPR थेरी, कारण लोन पेअर झाले ना. मग लोन पेअर असेल तर दॅट्स अ VSEPR थेरी. and therefore there is a hybrid orbital look like. तर दिस इज अ हायब्रिड ऑर्बिटल, की त्यांच्यामध्ये लोन पेअर काय असणार आहे, टेट्राहेड्रॉन नाही. दिस इज अ लोन पेअर. आणि मॉलिक्यूल दॅट्स जे बाकीचे ऑर्बिटल आहे ॲट द बेस ऑफ द टेट्राहेड्रॉन. तर दिस इज अ 1 सिग्मा 1 पाय 1 सिग्मा 1 पाय. म्हणजे हाऊ मेनी, देर इज अ 3 सिग्मा बॉन्ड बिटवीन झिनॉन अँड ऑक्सिजन. देर इज that's a 3 pi bond between the xenon and oxygen. and 1 lone pair. लोन पेअर किती असेल, एक लोन पेअर. ओके, तर प्लीज हे ड्रॉ करून घ्या आपण. हा क्वेश्चन घ्यायचे तर आपला थोडा वेळ फक्त अजून. त्याच्यानंतर XCO4 मॉलिक्यूल पहा, जिनॉन टेट्रा ऑक्साईड. तर जिनॉन टेट्रा ऑक्साइड्स मध्ये किती, 4 ऑक्सिजन आयटम्स आहे. मग त्यामध्ये टोटल किती एक्साइटेशन करायला लागतील तुम्हाला, तर ऑल एक्साइटेशन ना, कारण 4 मध्ये किती असणार, म्हणजे तुम्हाला 4 ऑक्सिजन पाहिजे सिग्माला आणि 4 इलेक्ट्रॉन पाहिजे तुम्हाला पायला, बरोबर का. दॅट्स 4 इलेक्ट्रॉन फॉर द सिग्मा बॉन्ड,
4 इलेक्ट्रॉन फॉर द पाय बॉन्ड, टोटल किती 8 इलेक्ट्रॉन. मग 8 इलेक्ट्रॉन पैकी ऑल एक्साइटेशन करायला लागतील, ऑल एक्साइटेड स्टेट. मग देअरफॉर देर इज दॅट्स 4 इलेक्ट्रॉन इन द एक्साइटेड स्टेट. मग आता एक्साइटेड स्टेट मध्ये गेले ऑल 4, पण त्यांच्यापैकी हे 4 इलेक्ट्रॉन कशामध्ये जातील, दॅट्स फॉर द पाय बॉन्ड फॉर्मेशन मध्ये, आणि बाकीचे 4 कशात असतील, दॅट्स सिग्मा बॉन्ड मध्ये. मग आता हे जे 4 आहे, 4 इन द पाय बॉन्ड, तर दिस इज ओके, दिस इज विथ द दॅट्स 4 ऑक्सिजन ॲटम्स आहे. म्हणजे किती तयार करतील, 4 पाय बॉन्ड तयार करतील. पण त्यामध्ये आता लोन पेअर आहे का, नाही. लोन पेअर नाही म्हणजे नो डिस्टॉर्शन, बिकॉज नो VSEPR थेरी, अँड दिस इज अ टेट्राहेड्रल स्टँडर्ड जिओमेट्री असेल. लोन पेअरच नाही ना, लोन पेअर असेल तरच डिस्टॉर्शन होतं, एक लक्षात ठेवा आपण. VSEPR theory is only applicable when electron pair is present. मग त्यामध्ये काय असणार आहे, दिस इज अ टेट्राहेड्रल जिओमेट्री ना, दिस इज टेट्राहेड्रल जिओमेट्री. मग हा टेट्राहेड्रल आहे, झिनॉन ऑक्सिजन आहे, त्याच्यामध्ये जेवढे सिग्मा बॉन्ड आहे तेवढेच पाय बॉन्ड आहे बिटवीन झिनॉन अँड ऑक्सिजन. ओके, तर प्लीज हे एक नोट करून घ्या. ठीक आहे, बस एवढाच पॉईंट आहे हा. आणि काही टेक्स्टबुकचे क्वेश्चन्स आहे तुमचे. ठीक आहे, तर विच मॉलिक्यूल इज लिनियर, तर प्लीज हा एक क्वेश्चन घ्या आपण. तुमच्या टेक्स्ट मधला क्वेश्चन आहे, घ्यायचे आता MCQ, आता MCQच घ्यायचे. विच मॉलिक्यूल इज लिनियर, मॉलिक्यूल लिनियर कोणता आहे, CO2 मॉलिक्यूल लिनियर आहे पहा, दिस इज लिनियर मॉलिक्यूल CO2. ओके, नेक्स्ट इज अ व्हॅलन्स सेल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेरी इज दॅट्स ओके, याचा यूज काय असणार, एनर्जी लेवल नो, शेप ऑफ द मॉलिक्यूल अँड आयन्स, इलेक्ट्रोनेगेटिव्हिटी, टाइप ऑफ बॉन्डिंग, शेप ऑफ द मॉलिक्यूल्स. शेप ऑफ द मॉलिक्यूल्स मध्ये VSEPR थेरीचा यूज आहे, तर दिस इज अ शेप ऑफ मॉलिक्यूल्स. सेकंड ऑप्शन करेक्ट आहे. द अँगल बिटवीन 2 कोव्हलंट बॉन्ड्स इज मिनिमम इन, सर्वात कमी बॉन्ड अँगल कुठे असेल, मिनिमम बॉन्ड अँगल. CH4 टेट्राहेड्रल आहे, 109 डिग्री 20 मिनिट्स. इथे किती असणार आहे, दॅट्स 180. अमोनियामध्ये 107 डिग्री 20 मिनिट्स, आणि ओके वॉटरमध्ये 104 डिग्री 20 मिनिट्स. ऑप्शन काय असणार, सर्वात कमी विचारलंय ना, मिनिमम वॉटरमध्ये, कारण त्यात 2 लोन पेअर आहे ना, वॉटरमध्ये 2 लोन पेअर आहे. देर इज अ लोन पेअर इज इक्वल टू 2. वॉटरमध्ये 2 लोन पेअर आहे, अमोनियामध्ये लोन पेअर 1 आहे, देर इज अ 1 लोन पेअर. मिथेनमध्ये लोन पेअर नाही, दिस इज अ टेट्राहेड्रल, हा टेट्राहेड्रल आहे. हे पण टेट्राहेड्रल आहे पण डिस्टॉर्टेड आहे, दिस इज डिस्टॉर्टेड. हा पण टेट्राहेड्रल आहे, दिस इज डिस्टॉर्टेड टेट्राहेड्रल, डिस्टॉर्टेड, कारण लोन पेअर आहे. आणि दिस इज SP हायब्रिडायझेशन ना, SP हायब्रिडायझेशन. ठीक आहे, तर एवढे सर्व त्यामध्ये पार्ट आहे, कॉन्टेंट आहे. हा भरपूर मोठा चॅप्टर आहे, माहिती ना सर्वांना, पण हा अतिशय इम्पॉर्टंट आहे, हा लक्ष द्या. एकदा तुम्ही चांगला करा, फाईन. JEE नीट IIT सर्व क्वेश्चन सॉल्व्ह होतील पाहता. मी आता हा जो कॉन्टेंट आहे, हा कॉन्टेंट ह्या लेवलला घेतलाय तुमचा, की JEE नीट MHT-CET कोणती पण एक्झाम तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. इवन केमिकल बॉन्डिंग सर्व तुम्हाला कम्प्लीट सॉल्व्ह होऊ शकेल. त्यामुळे जरी तुम्हाला आत्ता वेळ नसेल तर तुम्ही नंतर कधी पण पहा, चेक करा एकदा, कारण तुमच्या अजून एक्झाम बाकी ना, नीट एक्झाम आहे, त्यानंतर दॅट्स JEE-Main आहे, MHT-CET आहे, आणि हा अतिशय बेसिक चॅप्टर आहे. त्यामुळे तुम्हाला हे समजलं तरच तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे ओके दॅट्स अ केमिस्ट्री, केमिकल बॉन्डिंग समजेल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, तर प्लीज आय होप की तुम्ही हा चॅप्टर आतापर्यंत चांगला समजून घेतला असेल, आणि पुन्हा एकदा चांगली रिव्हिजन करशाल तुम्ही. जर का तुम्हाला काही डिफिकल्टी जाणवली पहा, ॲक्च्युली हा चॅप्टर घेण्यामागे कारण एक एकदम फाईनमध्ये तुम्हाला काही डिफिकल्टी वाटली तर यस तुम्ही पुन्हा हा चेक करा, पुन्हा ते पॉईंट टू पॉईंट नोट करा, म्हणजे तुम्हाला पुन्हा चॅप्टर क्लिअर होऊ शकेल. जेवढ्या वेळेस तुम्ही रिव्हिजन करणार आहे तेवढा हा चॅप्टर तुम्हाला अजून चांगला समजेल. ठीक आहे, नाव स्टार्ट द MCQs. तर आपण आता MCQ स्टार्ट करू 2021चे. ओके, हां सर PYQs घ्यायचे प्रज्वल आहे काय, आता MCQ स्टार्ट आहे. देन नाव स्टार्ट द 1 by 1. VBT सर्व घेणार आहे आपण, VBT, हायब्रिडायझेशन, VSEPR theory ऑल. देन नाव स्टार्ट द नंबर 1. तर प्लीज गिव्ह मी आन्सर.
द HNH बॉन्ड अँगल इन अमोनिया मॉलिक्यूल इज. कोण सांगेल मला बॉन्ड अँगल किती असेल? हा क्वेश्चन 2021चा आहे. आता मी काही जास्त एक्सप्लेनेशन देणार नाही, तुम्हाला माहिती आहे सर्व. अमोनिया मॉलिक्यूल नायट्रोजन आहे, हायड्रोजन आहे आणि एक लोन पेअर आहे, माहिती ना, दिस इज लोन पेअर. तर हा जो बॉन्ड अँगल आहे दिस इज अ डिस्टॉर्टेड टेट्राहेड्रॉन. मग डिस्टॉर्टेड टेट्राहेड्रॉन असेल तर हा जो बॉन्ड अँगल असतो ना 109, तर 109 टेट्राहेड्रलचा असतो. देन ओके दॅट्स 10410. आत्ताच आन्सर दिलाय. अमोनियामध्ये किती बॉन्ड अँगल आहे? 107. येस 107 करेक्ट आहे. आणि 104 हा कुठे असतो? वॉटरमध्ये असतो, कारण त्याच्यात 2 लोन पेअर असतात. 11 हा इथरमध्ये असतो. इथर्स मध्ये असतो, माहिती ना, आपण पाहिलं इथर्स, ROR- इथर्स मध्ये. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग बॉन्ड हॅज अ हायेस्ट बॉन्ड एन्थॅल्पी? सर्वात जास्त बॉन्ड एन्थॅल्पी कोणाची असेल? जनरली जी बॉन्ड एन्थॅल्पी असते, बॉन्ड एन्थॅल्पी इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू बॉन्ड ऑर्डर. मग इथे नायट्रोजन हायड्रोजन मध्ये बॉन्ड ऑर्डर किती आहे? याची बॉन्ड ऑर्डर आहे, बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू 1. इथे किती बॉन्ड ऑर्डर आहे? इज इक्वल टू 2. इथे बॉन्ड ऑर्डर किती आहे? बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू 1. आणि नायट्रोजन मध्ये बॉन्ड ऑर्डर किती आहे? बॉन्ड ऑर्डर इज इक्वल टू 3. त्यामुळे याचा आन्सर काय आहे? हायेस्ट विचारले ना, हायेस्ट नायट्रोजन. सर्वात जास्त हायेस्ट नायट्रोजन, ट्रिपल बॉन्ड नायट्रोजन. त्यानंतर कोण? ऑक्सिजन, डबल बॉन्ड ऑक्सिजन. त्यानंतर आता कार्बन नायट्रोजन आणि अजून काही दिलंय कार्बन हायड्रोजन ना, पण ओव्हरलॅपिंग जास्त कुठं असेल? मॅक्झिमम ओव्हरलॅपिंग. कोणता बॉन्ड स्ट्रॉंग असेल? नायट्रोजन हायड्रोजन. आणि नंतर कोण असेल? कार्बन हायड्रोजन. तर दिस इज द ऑर्डर. तर ही ऑर्डर घ्या प्लीज. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन 2021चा आहे. नेक्स्ट इज अ क्वेश्चन नंबर 3. विच ऑफ द फॉलोइंग कन्स्टिट्यूट नॉट ऑफ व्हॅलन्स बॉन्ड थेरी? व्हॅलन्स बॉन्ड थेरी म्हणजे व्हीबीटी. व्हॅलन्स बॉन्ड थेरी नॉट विचारले. कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल टू गिव्स मॉलिक्युलर ऑर्बिटल. तर दिस इज फॉर MOT. हे मॉलिक्युलर ऑर्बिटल थेरीसाठी करेक्ट आहे, म्हणजे नॉट विचारले ना, तर दिस इज माय आन्सर. Combination of atomic orbital to gives a molecular orbital. This is related to the molecular orbital theory. तर हे molecular orbital theory बद्दल आहे, हे व्हॅलन्स बॉन्ड थेरी बद्दल नाही आहे. शिल्डिंग इफेक्ट ऑफ इलेक्ट्रॉन, यस इट इज करेक्ट फॉर VBT. डिलोकलायझेशन हे बरोबर आहे, बरोबर. शिल्डिंग इफेक्ट ऑफ इलेक्ट्रॉन हे बरोबर VBT बद्दल आहे. डिलोकलायझेशन ऑफ इलेक्ट्रॉन ओव्हर द 2 न्यूक्लियाय बरोबर आहे, दिस इज करेक्ट फॉर VBT. आणि कोव्हॅलंट कॅरेक्टर ऑफ बॉन्ड, यस इट इज करेक्ट फॉर, म्हणजे सर्व जे पॉइंट्स आहे हे सर्व VBT बद्दल करेक्ट आहे, VBT. आणि हा जो 1 नंबर पॉइंट आहे हा MOT बद्दल करेक्ट आहे, त्यांनी नॉट विचारले ना, इट इज नॉट फॉर VBT. यस करेक्ट आहे. कॉम्बिनेशन ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल टू गिव्स अ मॉलिक्युलर ऑर्बिटल, तर दिस इज फॉर MOT, नॉट फॉर VBT. VBT साठी बाकीचे पॉइंट्स करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 4. Which of the following molecule contain the 25% yes character? आता 25% yes character असेल, तुम्हाला आठवतात का 25% yes character? ठीक आहे, टेबल देऊ का मी तुम्हाला? आय थिंक इथे मी सर्व नोट केलंय पा, एक पूर्ण टेबल घेतला होता, आपल्याला आठवतंय का सर्वांना? सांगा प्लीज मला, हॅबिटेशनचा टाईप काय की ज्याच्यामध्ये पर्सेंट ऑफ येस कॅरेक्टर 25 आहे
and how to calculate? Then that's a percentage of S character. एक लक्षात द्या, इथिलीन आहे ना, इथिलीन मध्ये काय असणार आहे? इथिलीन म्हणजे कोणता? CH2 डबल बॉन्ड CH2, म्हणजे हायब्रिडायझेशन काय असणार आहे? sp2. ऍसिटिलीन मध्ये काय असणार आहे? CH ट्रिपल बॉन्ड CH, हायब्रिडायझेशन काय असणार आहे? sp. मिथेन CH4, हायब्रिडायझेशन काय असणार आहे? sp3. आणि बेन्झिन म्हणजे काय? C6H6, हायब्रिडायझेशन काय असणार? sp2. आता एक तर लिटरली पार्ट आहे की sp2 तर नसणार ना, कारण दोन ऑप्शन sp2 चे, मग एक तर sp किंवा sp3. यस करेक्ट. म्हणजे इथे किती sp2 मध्ये S कॅरेक्टर किती असतात? S कॅरेक्टर असतात, पर्सेंटेज ऑफ S कॅरेक्टर sp2 मध्ये, आणि पर्सेंटेज ऑफ S कॅरेक्टर sp3. sp मध्ये पर्सेंटेज ऑफ S कॅरेक्टर किती असतात? तर देर इज अ 50% ना, आणि इथे किती असतात? 25%. आणि sp2 मध्ये किती असतं? sp2 चं आपण कॅल्क्युलेशन केलंय पहा. sp2 33.33%. दिस इज अ 33.33%. आणि बाकीचे राहतात ते कोणते? दॅट्स पी. हा, आन्सर काय देत आहे मला? मिथेन मध्ये किती आहे? दॅट्स ओके 25% S कॅरेक्टर आहे, sp3. बरोबर, sp3. यस करेक्ट आहे, sp3 आहे, पर्सेंटेज ऑफ S कॅरेक्टर आहे. क्वेश्चन ओके. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. आयडेंटिफाय द मॉलिक्यूल विथ द लिनियर ज्योमेट्री. कोणता मॉलिक्यूल लिनियर ज्योमेट्री मध्ये? विच वन मॉलिक्यूल इज इन द लिनियर ज्योमेट्री? प्लीज गिव्ह मी आन्सर. B_2. बेरिलियम घ्या. दिस इज द फ्लोरीन, दिस इज द फ्लोरीन. 180 बॉन्ड अँगल आहे. दिस इज 180. B_2. आणि हा जो SO2 आहे, दिस इज अ बेंड शेप. हा अप्रॉक्सिमेट घेऊ शकता तुम्ही, पण 33.33च नोट करा, कारण दिस इज अप्रॉक्सिमेशन नाहीच आहे त्याला तसं काही. C2H4 आहे ना, बरोबर का? C2H4 कसं आहे? दिस इज अ ट्रायगोनल बायपिरामिडल ना, ट्रायगोनल प्लेनर. आणि ClF3 माहिती आहे तुम्हाला, टी शेप, बेंड शेप सर्व माहिती आहे. SO2 मॉलिक्यूल बेंड शेप आहे, V शेप आहे. हा SO2 काय? V शेप आहे. दिस इज अ T शेप. and this is a planar, trigonal planar आहे, trigonal planar. Next घ्या. which of the following is correct decreasing order of repulsion interaction electron pair in a molecule? ऍक्च्युली तुम्हाला विचारलंय VSEPR theory, VSEPR, व्हॅलन्स सेल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेरी. मग ही व्हॅलन्स सेल इलेक्ट्रॉन पेअर रिपल्शन थेरी आहे, तर याबद्दल तुम्हाला विचारलंय VSEPR. तर कोण सांगेल मला? लोन पेअर हॅव्हिंग द ग्रेटर रिपल्शन ना, लोन पेअर greater repulsion than lone pair bond pair, and this is greater repulsion than bond pair. कोण सांगेल कोणता ऑप्शन आहे? लोन पेअर आहे, लोन पेअर बॉन्ड पेअर आहे, बॉन्ड पेअर. नंबर फर्स्ट ऑप्शन करेक्ट आहे. बरोबर, लोन पेअर ग्रेटर रिपल्शन दॅन लोन पेअर बॉन्ड पेअर, and bond pair. Next question. What is the value of COH bond angle in methanol? Question interesting आहे हा. COH bond angle विचारलाय मिथेनॉल मध्ये. COH कार्बन ऑक्सिजन हायड्रोजन, म्हणजे ऑक्सिजन हा हायड्रोजन हा कार्बन, हे हायड्रोजन असेल. दिस इज हायड्रोजन. आणि तुम्हाला हे विचारलंय की हा बॉन्ड अँगल किती आहे ना, तर दिस इज अ बॉन्ड अँगल. तर इथे दोन लोन पेअर असतील ना, हा बॉन्ड अँगल. ऍक्च्युली हा 109 असतो टेट्राहायड्रल मध्ये, बरोबर का? पण तो टेट्राहायड्रल मिथेन मध्ये असतो, टेट्राहायड्रल मिथेन. हा तर नाही. नंतर 107 मिथे अमोनिया मध्ये असतो. 110. येस, दिस इज अ करेक्ट. 110 इज अ बॉन्ड अँगल. तो 110 असेल. 110 कारण 111 असतो ना इथरला. 111 कोणला असतो? 11 डिग्री इथरला असतो ना, ऑक्सिजन आणि इथर ROR ना, फक्त हायड्रोजन इथे, आणि दोन लोन पेअर. दिस इज अ इथर्स, दिस इज अ अल्कोहोल्स.
हां 110. ठीक आहे, नोट करून घ्या प्लीज हे सर्व. विच ऑफ द फॉलोइंग कंटेन द 50% पी कॅरेक्टर. आता 50% पी कॅरेक्टर असेल तर यस आणि पी यांच्यातला रेशो किती 1:1 असेल. ॲग्री. मग 1:1 रेशो असेल तर एस पी असेल ना. दिस इज द एस पी हायब्रिडायझेशन. मग प्रोपीन म्हणजे कोण असणार आहे CH3 CH2 डबल बॉन्ड CH2 ना. मग यांच्यामध्ये दोन्ही पण आहे बरोबर का. यांच्यामध्ये काय हा कार्बन कोण आहे sp3 आहे sp3 आणि हा कार्बन sp2 आहे. म्हणजे यांच्यामध्ये दोन टाईपचे पी कॅरेक्टर आहे. तर दोन टाईपच्या पी कॅरेक्टर पैकी sp3 किती आहे sp3 मध्ये पी कॅरेक्टर किती असतात 75 आणि sp2 मध्ये पी कॅरेक्टर किती असतात दॅट्स 66 ना. हां 66. ठीक आहे. नंतर ॲसिटिलीन मध्ये काय असणार आहे CH ट्रिपल बॉन्ड CH याच्यात एकच आहे. याच्यामध्ये पी कॅरेक्टर किती असेल 50%. बरोबर आहे. दिस इज द 50%. दिस इज माय आन्सर. ॲसिटिलीन. मिथेन म्हणजे कोण CH4 मध्ये पी कॅरेक्टर किती असेल 75%. इथेन म्हणजे काय CH3 अल्केन मध्ये किती असतात 75% पी कॅरेक्टर. आणि प्रोपीन मध्ये दोन टाईपचे पी कॅरेक्टर आहे लक्ष द्या. sp2 साठी 66 असेल आणि sp3 साठी 75 असेल. कारण प्रोपीन मध्ये एक कार्बन sp3 हायब्रिडाइज आहे. In the propene, one carbon atom is sp3 hybridized and remaining two carbon atom is sp2 hybridized. Therefore, there is a two type of p character. For sp3, there is a 75% p character, and for sp2, there is a 66.67%. That's the p character. Acetylene मध्ये दोन्ही कार्बन sp hybridized आहे. That's why that's the percentage of that's p character किती असेल 50. Understood? Next question घेऊ आपण. Question number 9. In PCl5 molecule, the angle CL-PCl present in plane. एका plane मध्ये. This is Cl, this is Cl, this is Cl. आणि एक molecule काय असेल यांच्यापैकी दोन. एक असेल अपला, एक असेल डाऊनला. मग त्यांनी विचारले हा प्लेन आहे ना. दिस इज इन द प्लेन. हे प्लेन मध्ये. मग हा अँगल किती आहे ना. तर दिस इज द अँगल. हा अँगल किती असेल 120. तर दिस इज द 120 बॉन्ड अँगल इन द प्लेन 120. म्हणजे हा काय असेल तर दिस इज दॅट्स ॲक्झियल. हा ॲक्झियल आहे. दिस इज ॲक्झियल अँड दिस इज इक्वेटोरियल. हा इक्वेटोरियल आहे. म्हणजे हा 180 दिलाय. हा इक्वेटोर टू इक्वेटोर आणि हा कोण आहे ॲक्झियल टू ॲक्झियल. आणि 90 कोण असेल ॲक्झियल टू इक्वेटोर. आणि 104 तो कोणताच नाही याच्यात. 180 कोण असेल ओके इक्वेटोर टू इक्वेटोर ना. हा इक्वेटोर टू इक्वेटोर हा अँगल किती असेल 180. दिस इज 180. इक्वेटोर टू इक्वेटोर लक्ष द्या. म्हणजे इन द अबव प्लेन अँड इन द बिलो द प्लेन. अबव अँड बिलो द प्लेन. इन द प्लेन ना. इन द प्लेन म्हणजे काय विचारलंय त्यांनी ॲक्झियल विचारलंय. इन द प्लेन म्हणजे ॲक्झियल टू ॲक्झियल. इक्वेटोर टू इक्वेटोर विचारलं असं अबव द प्लेन बिलो द प्लेन मग 180 आणि ॲक्झियल इक्वेटोर असतं तर 90. ॲक्झियल इक्वेटोर दिस इज द ॲक्झियल इक्वेटोर. हा कोण आहे ॲक्झियल इक्वेटोर. हा 90 आहे. दिस इज द 90 डिग्री. कारण इक्वेटोर आणि ॲक्झियल ऑलवेज काय असतात एकमेकाला परपेंडिक्युलर असतात ना 90 डिग्री मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट टाइप ऑफ हायब्रिडायझेशन प्रेझेंट इन PCl5. आता लक्ष द्या PCl5 चे हायब्रिडायझेशन शोधायचे. PCl5 व्हॉट टाइप ऑफ हायब्रिडायझेशन. मी तुम्हाला दुसरी एक शॉर्टकट मेथड सांगणार आहे आता इथे. PCl5 चे हायब्रिडायझेशन कसं शोधायचं. तर फॉस्फरस मध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे. नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन फॉस्फरस. सांगा किती इलेक्ट्रॉन आहे 5.
बॉन्डिंग मध्ये किती गेले 5. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन बॉन्डिंग किती गेले 5. राहतात किती 0 इलेक्ट्रॉन्स रिमेनिंग 0 इलेक्ट्रॉन्स रिमेनिंग. मग 0 इलेक्ट्रॉन रिमेनिंग असेल तर नो लोन पेअर. नो लोन पेअर म्हणजे लोन पेअर अब्सेंट आहे. नो लोन पेअर इथे लोन पेअरच नाही. मग आता आपल्याकडे काय पहा एस पी डी आणि त्यांची बेरीज किती झाली पाहिजे टोटल 5. काय सांगतोय मी आपल्याला की त्यांची बेरीज किती झाली पाहिजे 5 कारण 5 आहे ना टोटल. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन किती 5 आणि बॉन्डिंग मध्ये किती 5 आहे म्हणजे 5 बॉन्ड्स आहे. 5 बॉन्ड्स बॉन्डिंग ऑर्बिटल्स ना बॉन्डिंग ऑर्बिटल्स. हा आता बेरीज किती झाली पाहिजे. हा तेच सांगतोय ना मग मी तेच सांगतोय मी. हा बरोबर आहे. एक लक्ष द्या PCl5 आहे ना PCl5 मध्ये नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे. नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन 5 आहे. फॉस्फरस मध्ये किती व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे 5. बॉन्डिंग मध्ये किती गेले 5 गेले ना कारण मला सांग किती क्लोरीन आहे 5. मग 5 क्लोरीन बरोबर किती बॉन्ड तयार होणार आहे 5 म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इन बॉन्डिंग विथ क्लोरीन. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन बॉन्डिंग विथ क्लोरीन विथ Cl आयटम किती गेले 5 इलेक्ट्रॉन. मग आता किती राहतात रिमेनिंग 0 इलेक्ट्रॉन रिमेनिंग म्हणजे लोन पेअर आहे का लोन पेअर नाही बरोबर नो लोन पेअर. मग आता SPD आता SPD हे किती झाले पाहिजे 5 झाले पाहिजे इज इक्वल टू 5. मग यसचं 1 द्या कारण जास्तीत जास्त यस किती घेता तुम्ही 1 यस जास्तीत जास्त मॅक्झिमम 1 घ्यायचे. पी चे किती घ्यायचे 3 जास्तीत जास्त 3. मग आता डी किती राहतात. एक लक्षात ठेवा यस चे मॅक्झिमम ऑर्बिटल किती घेतो तुम्ही एकच घेता ना. यस मध्ये अनपेड इलेक्ट्रॉन किती असतात जास्तीत जास्त एकच ऑर्बिटल असेल. नंतर पी चे किती असतात 3 मॅक्झिमम अनपेड किती घेणार तुम्ही जास्तीत जास्त 3. मग राहतात किती आता या दोघांची बेरीज करा यस आणि पी चे 4. मग डी चं किती राहतं 1 ना 1 आणि टोटल किती होता 5. दिस इज टोटल इज इक्वल टू 5. मग हायब्रिडायशनचा टाईप काय असेल हायब्रिडायशनचा टाईप असेल दॅट्स sp3d. दिस इज द टाईप ऑफ हायब्रिडायशन sp3d टाईप. मग सांगा कोणता sp3d हे सोपं आहे ना बरोबर sp3d. सर्वांना समजलं का प्लीज सांगा बरं एकदा रिप्लाय करून मला अंडरस्टूड एव्हरीवन. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट ट्रिक्स हा. म्हणजे जर का तुम्हाला हायब्रिडायशनचं काहीच नॉलेज नाहीये पण तुम्हाला हायब्रिडायशन फाइंड आउट करायचंय तर यस दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट ट्रिक. तर मला एक सांगा सर्वांना समजलंय का हे. जर काही समजलं असेल तर तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. अंडरस्टूड एव्हरीवन. हो समजलंय गुड. पण आता त्याला भरपूर प्रॅक्टिस पाहिजे लक्ष द्या. आता तुम्ही काय करा वेगवेगळे एक्झाम्पल घ्या आणि जस्ट ही ट्रिक मी दिलेली आहे ही तुम्ही एकदा व्हेरीफाय करा चेक करा ही ॲप्लिकेबल सर्व एक्झाम्पल आहे. तुम्हाला जेवढे पण एक्झाम्पल्स आहे सर्व एक्झाम्पलला ही ट्रिक ॲप्लिकेबल होते. यस तुम्ही पॉझिटिव्ह घ्या निगेटिव्ह घ्या पण तुम्हाला समजलं पाहिजे की इलेक्ट्रॉन किती घ्यायचे बॉन्डिंग मध्ये किती लोन पेअर आणि तुम्हाला अनपेड इलेक्ट्रॉन पण समजले पाहिजे ना. ओके तुम्हाला हे समजलं पाहिजे की इलेक्ट्रॉन किती घ्यायचेत बॉन्डिंग व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती तुमचा पिरियड टेबल चांगला पाहिजे त्यासाठी. येस प्रज्वल अंडरस्टूड गुड. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण 1s अँड 3p. पहा आता इथे तोच पार्ट आलाय किती 1s s इज इक्वल टू किती 1 3p हिचे किती ऑर्बिटल आहे 3 आणि d चं 1 आहे d इज इक्वल टू 1. टेक पार्ट इन हायब्रिडायशन देन नंबर ऑफ हायब्रिड ऑर्बिटल किती. तर सांगा किती टोटल 5. टोटल किती 5 हायब्रिड ऑर्बिटल्स हायब्रिड टोटल 5 हायब्रिड ऑर्बिटल्स.
म्हणजे हायब्रिडायशन काय असेल sp3 डी टाईप हायब्रिडायशन. सांग किती आन्सर आहे 5. किती सोपा क्वेश्चन या बरोबर. आता 3 साठी काय पाहिजे sp3 sp2 sp2 4 साठी काय पाहिजे sp3 आणि 2 साठी काय पाहिजे sp. बरोबर लक्षात राहील सर्वांना. आणि 4 साठी अजून एक आहे कोणता dsp2 dsp2 पण आहे ना याच्यात dsp2. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. व्हॉट टाइप ऑफ हायब्रिडायशन रिझल्ट इन टेट्राहायड्रोजिओमेट्री. तर टेट्राहायड्रोजिओमेट्री आहे. ओके टेट्राहायड्रोजिओमेट्री बरोबर का. टेट्राहायड्रोजिओमेट्री मध्ये यस किती असतो 1 आणि पी किती असतात 3. मग सांगा किती होता टोटल 4. मग हायब्रिडायशनचा टाइप काय आला sp3 दॅट्स अ टेट्राहायड्रोजिओमेट्री. काय असणार आहे sp3. sp2 काय असतो sp2 इज अ ट्रायगोनल प्लेनर. इट्स अ ट्रायगोनल प्लेनर आणि बॉन्ड अँगल किती असतो 120. टेट्राहायड्रल मध्ये किती असतो 109 डिग्री 28 मिनिट्स. sp म्हणजे काय लिनियर किंवा डायगोनल आणि डायगोनल किंवा लिनियर मध्ये बॉन्ड अँगल किती 180. dsp2 इट इज अ स्क्वेअर प्लेनर आणि हा स्क्वेअर प्लेनर मध्ये बॉन्ड अँगल किती असतो 90 डिग्री 90. dsp2 ना dsp2 म्हणजे स्क्वेअर प्लेनर बॉन्ड अँगल किती असतो 90. नेक्स्ट क्वेश्चन. Which type of overlap is involved in formation of OH bond in water molecules. चॅप्टर मोठा आहे हा एक लक्ष द्या. हा चॅप्टर भरपूर मोठा आहे 4 पार्ट आहे. या चॅप्टरचे 4 पार्ट आहे. चॅप्टर मोठा आहे आणि एकच मार्क्सचं वेटेज आहे ना कारण हा 11चा चॅप्टर आहे. हा जर का MHT-CET साठी असेल तर 1 मार्क्सचं वेटेज आहे अधिक तो 11चा आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा 4 पार्ट डिवाइड होतात. त्यामुळे काही क्वेश्चन तुमचे अदोवर झालेत कशामध्ये दॅट्स ओके ऑक्टेट रूल मध्ये ना. ऑक्टेट रूल असेल फॉर्मल चार्ज असेल तिथे झालेत. काही याच्यामध्ये झालेत ओके याच्यामध्ये VBT मध्ये हायब्रिडायशन मध्ये. काही होणार आहे ते पुढे होणार आहे ना नेक्स्ट चॅप्टर मध्ये नेक्स्ट पार्ट मध्ये म्हणजे कशामध्ये बॉन्ड ओके दॅट्स अ डायपोल मुवमेंट मध्ये. आणि काही होणार आहे ते MOT मध्ये. अजून भरपूर क्वेश्चन आहे त्यामध्ये. Which type of overlap is involved in OH bond in water. OH बॉन्डचा हायब्रिडायशन तुम्हाला विचारलं ओव्हरलॅप OH. तो ऑक्सिजन हायड्रोजन आणि दिस इज अ लोन पेअर. तर याचं हायब्रिडायशन काय असणार आहे sp3 आणि हायड्रोजन काय असणार आहे 1s sp3 1s ऑर्बिटल. हा बरोबर सेकंड ऑप्शन इज अ करेक्ट sp3s. आता हे सांगेन sp2s मध्ये कुठे असेल तर हा असेल हायड्रोजन CH2 CH डबल बॉन्ड CH2 हा हायड्रोजन बरोबर. म्हणजे दिस इज अ sp2 अँड दिस इज अ 1s. हा कुठे असेल दिस इज अ HC ट्रिपल बॉन्ड CH इथे असेल पहा. आणि sp2s नाही आता पी मध्ये ना पी मध्ये पाहिजे होता हा ऍक्च्युली पी मध्ये पुन्हा CH2 ग्रुप घ्यायला लागेल इथे. हा पी आहे ना तर दिस इज यस करेक्ट आहे. म्हणजे इथे हे पाहिजे होतं पी साठी काय पाहिजे पुन्हा CH2 ग्रुप घ्यायला पाहिजे किंवा CS3 घ्यायला पाहिजे CS3. ठीक आहे दिस इज द पी. आणि इथे काय असेल sp2 मध्ये आता बरोबर आहे हा HCH2 CH डबल बॉन्ड CH2 म्हणजे हा हायड्रोजन. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण क्वेश्चन नंबर दॅट्स 14. काय विचारलंय तुम्हाला विच ऑफ द फॉलोइंग मॉलिक्यूल 2 पाय बॉन्ड इज प्रेझेंट. 2 पाय बॉन्ड पाहिजे C2S6 CS3 CS3 म्हणजे हायड्रोजन कार्बन हायड्रोजन कार्बन हायड्रोजन हायड्रोजन हायड्रोजन
इथे किती आहे? ऑल सिग्मा बॉन्ड्स आहे, हे सर्व सिग्मा आहे. किती होतं ते? 667 सिग्मा बॉन्ड्स 7 आहे. पाय बॉन्ड्स किती आहे? 0. इथे तर सिग्मा नाहीच आहे, पाय, बरोबर का? म्हणजे इथे सिग्मा बॉन्ड किती आहे? सिग्मा 7 आणि पाय किती? 0. आपल्याला सिग्मा विचारलं, सिग्मा पाय, सिग्मा 7 आहे आणि पाय बॉन्ड 0 आहे. C2H4 CH2 डबल बॉन्ड CH2, हाइड्रोजन कार्बन हाइड्रोजन डबल बॉन्ड कार्बन हाइड्रोजन हाइड्रोजन. एक सिग्मा सिग्मा, एक सिग्मा एक पाय, सिग्मा सिग्मा 1 2 3 4 5 सिग्मा बॉन्ड्स 5 आणि पाय बॉन्ड्स किती आहे? 1. 2 पाय बॉन्ड पाहिजे ना आपल्याला, म्हणजे इथे सिग्मा किती आहे? 5 आणि पाय बॉन्ड किती? 1 आहे. नंतर C2H2, C2H2 चं स्ट्रक्चर काय असेल? HCH, नाही, दिस इज अ ट्रिपल बॉन्ड आणि CH, बरोबर का? आता यामध्ये दिस इज सिग्मा बॉन्ड, दिस इज सिग्मा बॉन्ड, सिग्मा आणि दिस इज अ पाय बॉन्ड. म्हणजे किती सिग्मा किती पाय यांच्यामध्ये? तुम्हाला किती विचारेल? 2 पाय विचारेल ना, बरोबर आहे. की ह्या स्ट्रक्चर मध्ये किती सिग्मा आहे? दॅट्स अ 3 सिग्मा. सिग्मा इज इक्वल टू 3 आणि पाय इज इक्वल टू किती? 2. दिस इज माय आन्सर, कारण 2 पाय बॉन्ड विचारलेत. आणि C3H6 म्हणजे स्ट्रक्चर काय असेल? CH3 CH डबल बॉन्ड CH2. झाले का? 6 झाले, बरोबर आहे. हां, आता यांच्यामध्ये सिग्मा किती पाय किती ना, तर दिस इज अ HCH HCH डबल बॉन्ड CH करेक्ट. मग त्यांच्यामध्ये हे काय असेल? सिग्मा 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 एक पाय, एक सिग्मा परत हा सिग्मा. ठीक आहे. हाऊ मेनी सिग्मा? 1 2 3 4 5 6 7 8 सिग्मा. and how many pi? 1 pi. ठीक है. नेक्स्ट क्वेश्चन. द HNH बॉन्ड अँगल इन अमोनिया, रिपीट आहे पहा. किती येतो? 107. 109 कशामध्ये? मिथेन मध्ये, टेट्राहेड्रल. हा डिस्टॉर्टेड आहे, डिस्टॉर्टेड टेट्राहेड्रॉन. लोन पेअर किती असेल? एक लोन पेअर. आणि अमोनिया हा 90 तर एकदम कसा असेल? 90 तर याच्यात असतो ना, एक्झियल इक्वेटोर मध्ये. ठीक आहे. 101 इथर्स मध्ये असतात पर्टिक्युलरली. विच टाइप ऑफ ओव्हरलॅप इज इन्व्हॉल्व इन द फॉर्मेशन ऑफ CH बॉन्ड इन इथिन? इथिन मध्ये CH डबल बॉन्ड आहे. Then this is a CH, this is a H. Then त्यामध्ये हा जो CH आहे, तर this is a sp2 and this is a S. बरोबर, sp2s. Where it is a sp2s? ऑप्शन नंबर 4 is correct. इथिन मॉलिक्यूल मध्ये काय? sp2s ओव्हरलॅपिंग आहे. नेक्स्ट. आणि ऍक्च्युली आता हा कुठे असणार आहे? SPS मध्ये हा असेल HC ट्रिपल बॉन्ड CH मध्ये. आणि हा कुठे असेल? हा मिथेन मध्ये, CH4 मध्ये मिथेन. आणि sp2p मध्ये कुठे असेल? CH3 CH डबल बॉन्ड CH2. बरोबर, ह्या दोघांमध्ये असेल हा sp2p. ठीक आहे. पण तो sp3 मध्ये असेल, p टाइप मध्ये पुन्हा sp3 येईल. ठीक आहे. नेक्स्ट. टोटल नंबर ऑफ लोन पेअर ऑक्सिजन ॲटम इन कार्बन डायऑक्साइड. कार्बन डायऑक्साइडचं स्ट्रक्चर काय? C डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O. आणि याच्याकडे काय असणार आहे? ऑक्सिजनकडे 2 लोन पेअर आहे. दिस इज द फर्स्ट लोन पेअर, सेकंड लोन पेअर, थर्ड लोन पेअर and 4th lone pair.
एक सिग्मा बॉन्ड, एक पाय बॉन्ड, दिस इज सिग्मा, दिस इज पाय. काय विचारले त्यांनी? टोटल नंबर ऑफ लोन पेअर्स ऑन ऑक्सिजन आयटम टोटल किती असतील? 4. देर इज अ 4 लोन पेअर्स. तर दिस इज अ लोन पेअर, दिस इज अ लोन पेअर, लोन पेअर, लोन पेअर. ओके. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट फाउंड इन हायब्रिडायझेशन? हायब्रिडायझेशन मध्ये ते तयार होणार नाही. इट इज नॉट फाउंड इन हायब्रिडायझेशन. फॉर्मेशन ऑफ सिग्मा बॉन्ड, मिक्सिंग अँड रिकास्टिंग ऑफ atomic ऑर्बिटल, एक्साइटेशन ऑफ इलेक्ट्रॉन अँड लॉस अँड गेन ऑफ इलेक्ट्रॉन. मला सांग, फॉर्मेशन ऑफ सिग्मा बॉन्ड बरोबर आहे, इट इज करेक्ट. मिक्सिंग अँड रिकास्टिंग करेक्ट. एक्साइटेशन बरोबर आहे. लॉस अँड गेन ऑफ इलेक्ट्रॉन नाही. इलेक्ट्रॉन लॉस गेन होत नाही. हे तयार होतं आयोनिक बॉन्डमध्ये. आयोनिक बॉन्ड्स की ज्याला तुम्ही म्हणता इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड. इलेक्ट्रोव्हॅलंट बॉन्ड की जिथे ऑक्टेट कंप्लीट करायचं असतं. कंप्लीट ऑक्टेट. नेक्स्ट घ्या आपण. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट करेक्ट फॉर हायब्रिडायझेशन? देअर शुड बी अ व्हेरी लिटल डिफरन्स इन एनर्जी ऑफ इन्व्हॉल्विंग ऑर्बिटल. हां बरोबर आहे, लिटल डिफरन्स पाहिजे, व्हेरी लिटल डिफरन्स. The shape of hybrid orbital is same as that of atomic orbital. The number of hybrid orbital form is equal to number of atomic orbital involved in hybridization. हाँ हे तो correct है. Orbital of atom only undergoes hybridization. Orbital of atoms भाग येतात का? बरोबर आहे. The shape of hybrid same as that of atomic orbital. Same नसतो shape. It is not a same. It is little bit different. शेप ऑफ हायब्रिड ऑर्बिटल सेम नसतो, डिफरंट असतो. तर दिस इज नॉट करेक्ट. बाकी सर्व करेक्ट आहे. द शेप ऑफ हायब्रिड ऑर्बिटल इज सेम ॲज दॅट ऑफ ॲटॉमिक ऑर्बिटल. शेप सेम नसतो, हा डिफरंट असतो. दिस इज अ डिफरंट शेप. डिफरंट. ठीक आहे, नोट करा हे. हां बरोबर, ते 4 टायटलमध्येच आहे सर्व. बरोबर, त्यासाठी सांगत असतो, रीड करा. व्हॉट टाईप ऑफ हायब्रिडायझेशन रिझल्ट इन द ट्रायगोनल ज्योमेट्री? तर ट्रायगोनल ज्योमेट्रीमध्ये 3 असणार ना. 3 हायब्रिड ऑर्बिटल्स. 3 हायब्रिड ऑर्बिटल्स. मग 3 हायब्रिड ऑर्बिटल कसे? एस किती घ्यायचं? 1. आणि पी किती घ्यायचे? 2. टोटल किती होतात? 3. बरोबर. डी किती घ्यायला लागेल सांगा? D0 ना. D0 घ्यायला लागेल. म्हणजे टोटल किती झाले? टोटल इज इक्वल टू 3. मग टोटल 3 असेल तर हायब्रिडायझेशनचा टाईप सांगा आता मला. हायब्रिडायझेशनचा टाईप असेल sp2. sp2 हायब्रिडायझेशन ना. टोटल किती होतात? 3 होतात ना. ऑप्शन काय असेल? sp2. आणि त्यानंतर sp3 काय असेल? टेट्राहायड्रल. sp2 काय असणार आहे? 120 बॉन्ड अँगल. दिस इज 120. टेट्राहायड्रल 109 डिग्री 28 मिनिट्स. sp म्हणजे लिनियर. दिस इज लिनियर और डायगोनल. लिनियर किंवा डायगोनल. बॉन्ड अँगल 180. आणि dsp2 स्क्वेअर प्लेनर. आणि स्क्वेअर प्लेनर किती असतो? 90. स्क्वेअर प्लेनर 90. नेक्स्ट क्वेश्चन. फॉर्मेशन ऑफ PCl3 इज एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ व्हॉट टाइप ऑफ हायब्रिडायझेशन? आता पहा, लक्ष द्या. PCl3 दिलंय ना. फॉस्फरसच्या व्हॅलन्स सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन फॉस्फरस ॲटम. किती ॲटम? किती असणार आहे? 5 इलेक्ट्रॉन्स. त्यानंतर व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन दॅट्स अ फॉस्फरस ॲटम 5. बॉन्डिंग मध्ये किती जाणार आहे? बॉन्डिंग इलेक्ट्रॉन विथ Cl ॲटम किती असणार? 3.
मग 3 जर का असेल, बॉन्डिंग मध्ये किती गेले, 3 गेले ना, मग राहतात किती, 2 इलेक्ट्रॉन्स रिमेनिंग, 2 इलेक्ट्रॉन रिमेनिंग. मग लोन पेअर किती राहतात, 1 लोन पेअर, 1 लोन पेअर. मग आता याच्यामध्ये टोटल किती आहे, दॅट्स मॉलिक्यूलचा टाईप काय आला, टोटल किती होता, 3 ना. मग टोटल किती होणार आहे, टोटल इज इक्वल टू, बरोबर का, मग टोटल किती असेल, दॅट्स 3 + 2 ना, टोटल इज इक्वल टू 3 बॉन्ड पेअर ना, टोटल बॉन्ड पेअर प्लस लोन पेअर. सांगा बॉन्ड पेअर किती झाले, 3 प्लस बॉन्ड, ओके, नंतर किती आहे त्याच्यामध्ये टोटल, 3 आणि प्लस 1 ना, 3 + 1 किती होता, 4 होतात. दिस इज द 3, म्हणजे कोण आहे, बॉन्ड पेअर मध्ये, बॉन्ड पेअर. आता एस पी आणि काय पाहिजे, डी पाहिजे. टोटल किती पाहिजे, इज इक्वल टू 4, इज इक्वल टू किती पाहिजे, 4. हे 4 ना. मग एस किती घ्यायचे, 1, पी किती घ्यायचे तुम्ही, 3, आणि डी किती घ्यायचे, 0. म्हणजे हायब्रिडायशनचा टाईप काय असेल, sp3. sp3. सर्वांना समजलंय का, हो सर्वांना समजलंय का, काय केलं मी, एक लक्ष द्या पहा, फॉस्फरस मध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन फॉस्फरस किती, 5. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन इन फॉस्फरस ॲटम 5. बॉन्डिंग मध्ये किती गेले, क्लोरीनच्या 3, कारण क्लोरीन हा सिंगल बॉन्ड तयार करतो ना. मग क्लोरीन जर का सिंगल बॉन्ड तयार करतो, तर एका क्लोरीन बरोबर किती पाहिजे, 3 पाहिजे. मग राहतात किती, दॅट्स 2 इलेक्ट्रॉन रिमेनिंग राहतात ना फॉस्फरस कडे. व्हॅलन्स सेल मध्ये किती राहतात, 2 इलेक्ट्रॉन राहतात. मग 2 इलेक्ट्रॉन जर का ठेवले, अरे काही नका सांगू प्लीज, आन्सर थोडा अभ्यास करा आपण. एक लक्ष द्या, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती आहे, 5, आणि क्लोरीन मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे, ओके, मग सांगा क्लोरीन बरोबर 3 इलेक्ट्रॉन बॉन्डिंग मध्ये जातील. मग जर का 3 इलेक्ट्रॉन बॉन्डिंग मध्ये गेले, किती राहतात, 2 इलेक्ट्रॉन रिमेनिंग राहतात ना. मग 2 यांची काय होणार आहे, लोन पेअर क्रिएट होऊ शकेल. मग 2 यांचा 1 लोन पेअर झालं, बरोबर. मग लोन पेअर क्रिएट झाल्यानंतर मग त्याच्याकडे टोटल किती आहे, टोटल बॉन्ड पेअर मध्ये 3 आहे आणि लोन पेअर मध्ये 1 आहे, टोटल किती झाले, 4. मग आपल्याला 4 पाहिजे ना. मग 4 हायब्रिड ऑर्बिटल कसे तयार होतील, एचचं 1 घ्या, पीचे 3 घ्या, डीचा 0 घ्या, बरोबर. टोटल किती होतील, 4. म्हणजे हायब्रिडायझेशन काय असेल, sp3. आणि सेप काय असेल पहा, मॉलिक्यूलचा असा सेप असेल, फॉस्फरस हे 3 क्लोरीन, दिस इज Cl, दिस इज Cl, दिस इज Cl, अँड दिस इज अ लोन पेअर, ही लोन पेअर. तर दिस इज अ sp3 हायब्रिडायझेशन. तर हे हायब्रिडायझेशन sp3 आहे, पण डिस्टॉर्टेड आहे. दिस इज डिस्टॉर्टेड, कारण लोन पेअर आहे ना. sp3 हायब्रिडायझेशन असेल, बट दिस इज अ डिस्टॉर्टेड. हे sp3 आहे, एक लोन पेअर आहे. लोन पेअर असल्यामुळे काय असेल, डिस्टॉर्टेड, बिकॉज ऑफ लोन पेअर, अँड दिस इज अ बिकॉज ऑफ लोन पेअर डिस्टॉर्टेड जिओमेट्री. हे सॉल्व करून दिलंय मी सर्व, हे PCl3 सर्व सॉल्व केलंय, चेक करा एकदा आपण. ओके, तर दिस इज अ PCl3 मॉलिक्यूल, डिस्टॉर्टेड आहे बिकॉज ऑफ 1 लोन पेअर, आणि त्याच्यामध्ये sp3 आहे, तर दिस इज बिकॉज ऑफ द, हा पाठच कर आपण. एक लक्षात, PCl3 स्क्रीन चेक करा एकदा, PCl3 का PCl5 आहे. ओके, देर इज रिटर्न ॲज अ PCl3, नॉट अ PCl5. हा ठीक आहे, चला एक्झाम्पल वाटलं हे घ्या, कोणतं, तर एक्झाम्पल सांगितलं आता, PCl, दिस इज अ PCl5. तसे भरपूर एक्झाम्पल आहे, PCl5 घ्या. sp3d2 चा एक्झाम्पल घ्या, कोणतं, दॅट्स झिनो, ओके झिनॉन नका घेऊ, सल्फर घ्या, सल्फर SF6. आणि sp2 चा हायब्रिडायझेशन मध्ये एक्झाम्पल घ्या आपण, sp2 बोरॉन ट्रायफ्लोराइड घ्या,
किंवा CH2 डबल बॉन्ड CH2 घ्या. ठीक आहे, भरपूर एक्झाम्पल आहे, मी तुम्हाला भरपूर एक्झाम्पल दाखवलेत, त्यापैकी कोणते एक्झाम्पल घ्या. व्हॉट इज द जिओमेट्री ऑफ वॉटर मॉलिक्युल्स. तर वॉटर मॉलिक्युलची जिओमेट्री काय असणार आहे? ऑक्सिजन, हायड्रोजन, हायड्रोजन आणि 2 लोन पेअर आहे. दिस इज द 2 लोन पेअर. आणि 2 लोन पेअर मुळे काय असणार आहे? डिस्टॉर्टेड आहे. दिस इज द लोन पेअर. आणि हा टेट्राहायड्रल आहे. डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल. डिस्टॉर्टेड आहे बिकॉज ऑफ लोन पेअर. आणि टेट्राहायड्रल कोणते असणार आहे? मिथेन मॉलिक्युल्स. ट्रायगोनल प्लेनर कोण असणार आहे? BF3. BF3 किंवा CH2 डबल बॉन्ड CH2. म्हणजे जनरली काय असणार आहे? दिस इज द डिस्टॉर्टेड टेट्राहायड्रल म्हणजे sp3 हायब्रिडायशन. नंतर टेट्राहायड्रल म्हणजे sp3, ओनली sp3, नॉट अ लोन पेअर. लोन पेअर प्रेझेंट नाहीये. ट्रायगोनल प्लेनर हायब्रिडायशनचा टाइप काय असेल? sp2. आणि दॅट्स अ डायगोनल. डायगोनल म्हणजे लिनियर. इट इज ऑल्सो लिनियर. sp हायब्रिडायशन. डायगोनल म्हणजे लिनियर. आणि बॉन्ड अँगल काय असेल? 180 डिग्री. 180 डिग्री फॉर लिनियर ऑल्सो. बस एवढे एक्झाम्पल्स आहे. ठीक आहे, तर एवढे एक्झाम्पल्स आहे तुमचे. दॅट्स अंडर द VBT थेरी. व्हॅलन्स बॉन्ड थेरी, हायब्रिडायशन्स आहे, हा सर्व पार्ट त्यामध्ये इन्क्लूड आहे. म्हणजे ऍक्च्युली हा जो चॅप्टर ना, याचे 4 पार्ट आहे पहा. तर ह्या 4 पार्ट्समध्ये ऑक्टेट रूल आहे, नंतर फॉर्मल चार्ज आहे. 1 नंबरमध्ये ऑक्टेट रूल आहे, फॉर्मल चार्ज आहे. 2 मध्ये VBT आहे, हायब्रिडायशन, VBT, BSCPR थेरी. अजून आता 2 पार्ट बाकी अजून याचे. हा, ते पण करा, टेक्स्टबुक करा आपण, पण क्वेश्चन करा ना प्लीज. MCQs कोण करणार ना मग? डायरेक्ट टेक्स्टबुक तुम्हाला थोडं विचारणार आहे, MCQs विचारतात ना. हा, त्यामध्ये डायपोल मुवमेंट आहे पहा. दिस इज अ डायपोल मुवमेंट अँड दिस इज अ MOT. तर हे डायपोल मुवमेंट आणि MOTचा एक पार्ट आहे. ठीक आहे, अजून 2 पार्ट बाकी ह्या चॅप्टरचे. ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला आपण डायपोल मुवमेंट आणि MOT पाहू. ठीक आहे, चालेल. पण प्लीज आपण रीड करून ठेवा सर्व हे. डायपोल मुवमेंट आणि MOT, मॉलिक्युलर ऑर्बिटल थेरी. तर त्याचे पण क्वेश्चन असतात तुम्हाला CET मध्ये, ते एक तुम्हाला रीड करायला लागेल. ओके. नीटचे क्वेश्चन. आता नीटचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करशाल का? नीटचे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा, चालेल. मी क्वेश्चन देतो तुम्हाला, ते क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा. हा क्वेश्चन 2021चा आहे, गेल्या वर्षीचा आहे नीटचा. BF3 प्लेनर आहे. सॉल्व्ह करू वाटलं, चला आपण. BF3 हा प्लेनर इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे. हायब्रिडायशन अँड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अराउंड विचारले. तुम्ही इलेक्ट्रॉन जरी अराउंड शोधले तरी चालेल. दिस इज BF3. आणि BF3 काय? प्लेनर आहे. बोरॉन मध्ये किती इलेक्ट्रॉन असतात टोटल? हा, पहिल्यांदा हे सांगा इलेक्ट्रॉन किती असेल. इथे 2, इथे 2, इथे 2 ना. टोटल किती झाले? 6 इलेक्ट्रॉन. 6 इलेक्ट्रॉन. 6 झाले तरी हे 2 ऑप्शन कट होतात, हे 2च राहतात. आता बोरॉनच्या व्हॅलन्स सेलमध्ये इलेक्ट्रॉन किती? 5 इलेक्ट्रॉन. बॉन्डिंग मध्ये किती घेतात? सॉरी, दॅट्स बोरॉनच दिले तुम्हाला. हा, बरोबर आहे. हा, सांगा बोरॉनच्या व्हॅलन्स सेलमध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? टोटल 3. मग 3 मध्ये बॉन्डिंग इलेक्ट्रॉन मध्ये 3 गेले ना, राहतात किती? 0. मग SPD इज इक्वल टू किती पाहिजे आपल्याला? 0. ओके, दॅट्स इज इक्वल टू 3 पाहिजे ना. 3 म्हणजे S किती घ्यायचं सांगा आता मला. S 1 घ्यायला लागेल. आणि P किती घ्यायचं? 2. D 0 ना. म्हणजे हायब्रिडायशनचा टाइप काय असेल? sp2. sp2 sp2 sp2. दिस इज sp2. sp2 6. हा, sp2 6 ना.
कारण बोरॉन मध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन किती, बोरॉन मध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आहे, बोरॉन ॲटम मध्ये व्हॅलन्स इलेक्ट्रॉन दॅट्स 3 आहे ना, आणि बॉन्डिंग मध्ये किती जातात, बॉन्डिंग मध्ये दॅट्स 3 जाणार ना, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन, हा 2021 चा क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन पण 2021 चा चेपा गेल्या वर्षी. ओके, म्हणजे नीट मध्ये 2 क्वेश्चन विचारले गेलेत, त्याच्या पुढचा 2020 चा आहे. करशान का सॉल्व्ह हे क्वेश्चन, होमवर्क देतो चला. हा क्वेश्चन होमवर्क म्हणून सॉल्व्ह करा, क्वेश्चन सॉल्व्ह करा. हे सीईटी नीट साठी पण इम्पॉर्टंट आहे, कारण हेच क्वेश्चन सीईटी मध्ये पण येतात, नीट मध्ये पण येतात. कारण हे प्रत्येक एक्झाम्पल तुम्ही पाहिलं तर सीईटी नीट मध्ये दिसतात, आणि सर्व एक्झाम्पल मी घेतलेत. त्यामुळे प्लीज तुम्ही होमवर्क म्हणून सॉल्व्ह करा हे क्वेश्चन. ठीक आहे. आता त्यापैकी PCl5 तर माहिती आहे तुम्हाला. PCl5 काय, दिस इज द ट्रायगोनल प्लेनर ना. एक जरी मॅच झालं तरी सॉल्व्ह होत आहे. SF6 ऑक्टॅहायड्रल आहे. ठीक आहे. आता एचं 2 कुठे दिसतंय तुम्हाला, एचं 2 एकच आहे पाहिजे. एवढं जरी माहित असेल एचं 2 आहे तरी सॉल्व्ह होतोय क्वेश्चन. समजलं का सर्वांना. एचं नंबर सेकंड आहे, ट्रायगोनल प्लेनर नाही, ट्रायगोनल प्लेनर नाही, सॉरी हेच रॉंग आहे. 1 मिनिट, ट्रायगोनल प्लेनर नाही याचं. ट्रायगोनल प्लेनर BF3 आहे ना, BF3 ट्रायगोनल प्लेनर आहे. आणि PCl5 कशात असेल, ट्रायगोनल बायपिरॅमिडल मध्ये. हा तरी म्हणतोय असं का होतं, हे ट्रायगोनल आहे ना, दिस इज ट्रायगोनल. हा दिस इज ट्रायगोनल बायपिरॅमिडल. मग डीचं, ओके डीचा नंबर किती आहे, डीचा 2 आहे. मग डीचा 2 असेल तर हे 2 कट होतात. आणि नंतर कोण आहे, एचं कोण आहे, ट्रायगोनल बायपिरॅमिडल ना, ट्रायगोनल बायपिरॅमिडल. पहा याचं हायब्रिडायजेशन काय, sp3d आहे, आणि BF3 चा हायब्रिडायजेशन sp2 आहे, SF6 चा हायब्रिडायजेशन sp3d2 आहे. ठीक आहे. आणि BRF5 मध्ये sp3d चा हायब्रिडायजेशन आहे, लोन पेअर आहे त्याच्याकडे. हा सेकंड ऑप्शन कट होत आहे, म्हणजे एचं कोण फोर्थ, ए फोर्थ आणि डी सेकंड. हा फर्स्ट ऑप्शन बरोबर, एचं फोर्थ आहे, डी सेकंड आहे. इथे एचं पण फोर्थ दिलंय, डी फर्स्ट दिलंय. नाही एचं थर्ड इथे नोट केलं ना, एचं काय थर्ड नाही, थर्ड नाही, दिस इज रॉंग. बरोबर, म्हणजे हे रॉंग असेल. तुम्ही होमवर्क म्हणून सॉल्व्ह करायचं सर्व क्वेश्चन, मी सॉल्व्ह करून देतोय. पहा तुम्हाला सॉल्व्ह करा. हे पण पहा ॲज इट इज क्वेश्चन आहे, टेबलच क्वेश्चन आहे. SF6 ऑक्टॅहायड्रल आहे का, हे बरोबर आहे. BCl2 लिनियर आहे, बरोबर आहे. अमोनिया ट्रायगोनल पिरॅमिडल आहे, बरोबर आहे. हा पहा, हा ट्रायगोनल प्लेनर आहे का, इट इज रॉंग, म्हणजे हे रॉंग आहे. ऍक्च्युली रॉंग त्यांनी काय विचारलंय, रॉंगली मॅच विचारले ना. हा मग रॉंगली मॅच हे, दिस इज रॉंगली मॅच. कारण हे ट्रायगोनल प्लेनर नको आहे, हे ट्रायगोनल काय पाहिजे होतं, दॅट्स पिरॅमिडल ना, ट्रायगोनल बायपिरॅमिडल. बायपिरॅमिडल हायब्रिडायजेशनचा टाइप काय असेल, sp3d2. ठीक आहे. हे सॉल्व्ह करा होमवर्क म्हणून ना. आपण आता सर्व घेतलंय मी आपलं. हा एक क्वेश्चन सॉल्व्ह करा होमवर्क, होमवर्क म्हणून क्वेश्चन सॉल्व्ह करा. सिग्मा बॉन्ड काउंट करा, sp2 हायब्रिडाइज कोण आहे आणि पाय बॉन्ड किती. ठीक आहे. दिस इज ऑल्सो फॉर होमवर्क. पहा हे सर्व एक्झाम्पल घेतलेत मी, जिनॉम, फ्लोराईड, हेक्झा, हेप्टा सर्व घेतलेत मी नीटमध्ये. तेव्हा प्लीज रीड करा आणि सॉल्व्ह करा क्वेश्चन. होमवर्क आहे हा. आयसोइलेक्ट्रॉनिक, आयसोइलेक्ट्रॉनिक म्हणजे सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन, सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, आणि स्ट्रक्चर पण सेम आहे, म्हणजे टाइप ऑफ हायब्रिडायजेशन सेम आहे. होमवर्क, दिस इज फॉर होमवर्क. विच ऑफ द फॉलोइंग स्पेसिस कंटेन इक्वल नंबर ऑफ सिग्मा अँड पाय बॉन्ड. होमवर्क म्हणून सॉल्व्ह करा. हे सॉल्व्ह करून दिले सर्व. आयडेंटिफाय द इनकरेक्ट स्टेटमेंट रिगार्डिंग द XCO4, हे पण दिले. पहा होमवर्क आहे हा. ऍटलिस्ट नीट जेईच्या स्टुडंटनी सॉल्व्ह करा हे, जेई मेन्स असेल ते, कारण हे क्वेश्चन तुम्हाला रिपीट येतात एक्झाम मध्ये. XCF2 इज आयसोस्ट्रक्चरल विथ. होमवर्क. द स्पेसिस हॅव्हिंग बॉन्ड अँगल 120. होमवर्क.
आन्सर देऊ का? BeCl3 आहे त्याचा आन्सर आहे. नेक्स्ट, कन्सिडर द मॉलिक्यूल CH4 अमोनिया वॉटर विच गिवन स्टेटमेंट फॉल्स. होमवर्क. CH बॉन्ड अँगल मिथेन ऑल ग्रेटर दॅन 90 का? बरोबर आहे, कारण मिथेन मध्ये 109 आहे, अमोनिया मध्ये 107 आहे आणि वॉटर मध्ये किती 104 आहे. हा, हे बरोबर आहे. HO बॉन्ड अँगल लार्जर दॅन SCOH. मिथेनचा ओके, मग वॉटर मध्ये बॉन्ड अँगल 104 आहे आणि मिथेन मध्ये किती 108 आहे. लार्जर आहे का? HOH बॉन्ड अँगल इन वॉटर इज लार्जर आहे? नाही, हे बरोबर आहे, फॉल्स आहे. HOH बॉन्ड स्मॉलर आहे का? 104 आणि अमोनिया मध्ये किती 107 स्मॉलर आहे. हा, हे बरोबर आहे. HOH SCH बॉन्ड अँगल मिथेन लार्जर आहे 108 आहे, बरोबर आहे. आणि अमोनिया मध्ये किती 107 आहे. हा, हे करेक्ट आहे. म्हणजे याचा अर्थ फॉल्स विचारले ना, दिस इज फॉल्स, हे स्टेटमेंट फॉल्स आहे. नेक्स्ट इज अ प्रिडिक्ट द करेक्ट ऑर्डर. VSEPR थेरी विचारले. VSEPR मी सांगितलं हा क्वेश्चन रिपीट आहे पा. लोन पेअर बॉन्ड पेअर नंबर 1 ऑप्शन इज करेक्ट. द करेक्ट ज्योमेट्री अँड हायब्रिडायझेशन आपण होमवर्क साठी सॉल्व करा. होमवर्क. स्क्वेअर प्लेनर असे ना, स्क्वेअर प्लेनर चेक करा आपण. स्क्वेअर प्लेनर इन विच ऑफ द फॉलोइंग बोथ द स्पेसिस sp3 हायब्रिडायझेशन. होमवर्क साठी सॉल्व करा. sp3 पाहिजे दोन्ही. S2s काय? sp3 आहे, sp2 आहे. सिलेन काय? sp3 आहे, sp आहे. NF3 मध्ये हा sp3 आहे, sp3 आहे, sp3 बरोबर आहे. आणि NF3 मध्ये काय? sp3 आहे, हा sp2 आहे, बरोबर आहे. सेकंड, दॅट्स द थर्ड ऑप्शन इज करेक्ट. The outer orbital of carbon ethene molecules can be considered to be hybridized to give the 3 equivalent sp3 hybrid orbital. Total number of sigma and pi bond. इथिन मध्ये सिग्मा पाय बॉन्ड किती? हायड्रोजन डबल बॉन्ड कार्बन हायड्रोजन. ठीक आहे, मग किती सिग्मा? दिस इज सिग्मा पाय सिग्मा 1 2 3 4 5 सिग्मा 5 ओके. सिग्मा पाहिजे, एक पाय बॉन्ड आहे. बस एवढे क्वेश्चन्स आहे. अंडरस्टूड एव्हरीवन? तर दिस इज अ क्वेश्चन. तर प्लीज एवढे क्वेश्चन सॉल्व करा सर्वांनी, चालेल. काही क्वेश्चन होमवर्क आहे ते पण सॉल्व करा आणि बाकीचे क्वेश्चन्स आहे ते एकदा रीड करा प्रॉपरली. ठीक आहे. आणि नीट मध्ये दरवर्षी 2 क्वेश्चन असतात हायब्रिडायझेशनचे, तेव्हा प्लीज हा चॅप्टर चांगला करा आपण. अजून MOT पण आहे, MOT इम्पॉर्टंट आहे, तर प्लीज MOT रीड करून ठेवा आपण. MOT असेल किंवा डायपोल मुवमेंट, तर ते दोन्ही पण पार्ट इम्पॉर्टंट आहे नीटसाठी पण आणि MHT-CET साठी पण. ठीक आहे, चालेल. आज थांबेल मी इथे. नेक्स्ट लेक्चरमध्ये दॅट्स ओके डायपोल मुवमेंट आहे आणि MOT आहे. आता फक्त थोडाच पार्ट बाकी आहे त्यामध्ये. म्हणजे जर का सिलेबस तुम्ही पाहिला तर हार्डली आता फक्त काय राहतो, एलिमेंट्स ग्रुप 1 2 आणि हा ऑर्गॅनिकचा पार्ट आहे. ऑर्गॅनिक एकदम इझी, त्यात काही जास्त पार्ट नाही एवढा. एलिमेंट ऑफ ग्रुप 1 and 2 मध्ये पण हायड्रोजन रिलेटेड आहे. ठीक आहे, फक्त ग्रुप 1 and 2 आहे. आणि CET ला अजून भरपूर वेळ पण आहे, तसा तुम्हाला 15 days मिळतील अजून फॉर CET. तर 15 days मध्ये होऊन जाईल बाकीचा पार्ट. पण हा बाकीचा आहे ना कोणता, दॅट्स 12चा ऑल सिलेबस कम्प्लिटेड आहे. प्लीज नोट डाऊन. तर 12 ऑल सिलेबस कम्प्लिटेड, हे सर्व कम्प्लीट झालं आता. ऑल कम्प्लिटेड अप टू 2021 PYQs प्रिव्हियस इयर क्वेश्चन. आणि जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व केले तर त्यामुळे आपण रिव्हिजन करा. ओके, ठीक आहे, चालेल. मी आज थांबेन इथे आजच्या लेक्चरमध्ये. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण डायपोल मुवमेंट आणि MOT कम्प्लीट करू. ओके, ठीक आहे, थँक्यू.